अध्यक्ष महोदय, दोन्ही प्रकरणामध्ये या ठिकाणी बनावट प्रमाणपत्र सादर करून कंत्राट त्यांनी मिळवलेला आहे असा आरोप त्यांच्यावर आहे आणि हे खरं आहे. दोन्ही कंत्राटदारांनी खोटा दाखला दिला. म्हणजे ज्यावेळेला काही क्रायटेरिया असतो त्यावेळेला तुम्ही इतकं काम केलं आहे का, तितकं काम केलं आहे का, हे जे दाखले त्या ठिकाणी द्यावे लागतात. काही प्रकल्पामध्ये इतक्या कोटीचं काम तुम्ही केलेलं असलं पाहिजे अशा बैस खाले बैस आमदार महोदय, सन्माननीय आमदार महोदय बसा. नाही असं तुम्हाला परवानगी दिली नाही म्हणून बसा साहेब खाली. चला चला चला, मला संरक्षण द्या अध्यक्ष महोदय, महत्वाचा प्रश्न आहे. जरा सांगा. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे खरं आहे की या ठिकाणी खोटं बनावटपत्र दाखल करून यांनी या ठिकाणी कामं मिळवलेली आहेत आणि म्हणून या संदर्भामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. FIR क्रमांक 1644/2025 हा 8/12/25ला या ठिकाणी ACBने दाखल केलेला आहे. चौकशी सुरू आहे. त्यानंतर दोषारोप त्या ठिकाणी त्याला ठेवण्यात येईल आणि त्यानंतर मग हा विषय न्यायालयामध्ये त्या ठिकाणी जाईल. दुसरं सुमित बजोरिया जे आहेत त्यांचंही 120/2020 14/2/2020 रोजी या ठिकाणी FIR दाखल झालेला आहे. ACBने तपास केलेला आहे. दोषारोप जे आहे त्याचं 8/9/22 रोजी विशेष न्यायालय यवतमाळ येथे त्या ठिकाणी दाखल झालेला आहे. या दोन्ही केसमध्ये FIR झालेला आहे. ACBने चौकशी करून त्या ठिकाणी गुन्हाही दाखल केलेला आहे. इथे कुठेही लपवालपवी नाही आहे किंवा कोणाला पाठीमागे घालण्याचं एक कारण नाही आहे. पण आता हा विषय जो आहे हा न्यायप्रविष्ट आहे, कोर्टामध्ये गेलेला आहे. कोर्टाचा निकाल आल्यावर त्यावर कारवाई करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांना विचारायचं आहे की जलसंपदा विभागातील अनेक प्रकल्पात बनावट प्रमाणपत्र देऊन कामे लाटण्याचे प्रकार हे मोठ्या प्रमाणात घडले आहेत. जर या प्रकरणात कडक कारवाई झाली नाही तर प्रामाणिक कंत्राटदारांवर अन्याय होतो आणि सरकारी तिजोरीची लूट होते. अध्यक्ष महोदय, मंत्र्यांनी उत्तरामध्ये अंशतः खरे असं म्हटलं, तपास चालू आहे असं म्हटलं, पण उत्तर देताना या ठिकाणी ते म्हटले की खरं आहे असंही म्हटलं. या संबंधाने माझे अध्यक्ष महोदय फक्त 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत या ठिकाणी की अध्यक्ष महोदय, उत्तरात मान्य केलं आहे की 2007-08 आणि 8-9 या काळातील कामांमध्ये बनावट प्रमाणपत्र सादर केली गेली आहेत. आज 2026 उजाडलेलं आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे तब्बल 18-19 वर्षानंतरही शासन केवळ तपास चालू आहे किंवा चौकशी सुरू आहे असं उत्तर देत असेल तर मला असं वाटतं की भ्रष्टाचारास कुठेतरी आपण पांघरूत घालतो आहोत. अध्यक्ष महोदय, हे प्रकरण उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ACB कडे गेले असताना शासन ही चौकशी पूर्ण करण्यासाठी नक्की कोणती कालमर्यादा निश्चित करणार आहे की तारीख पे तारीख देऊन कंत्राटदारात वाचवणार आहे का, याचं उत्तर मला हवं आहे अध्यक्ष महोदय. माझा दुसरा प्रश्न आहे की श्री सतीश भोयर, श्री अभय कुमार N आणि श्री सुमित बाजोरिया यांनी बनावट अनुभव प्रमाणपत्र दिल्याचे समोर आले आहे. मग अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या कंत्राटदारांना ब्लॅकलिस्ट म्हणजे काळ्या यादीत टाकण्यासाठी विभागानं अद्याप कोणती कारवाई केली आहे अथवा नाही. तसेच ही चौकशी प्रलंबित असताना याच कंत्राटदारांना किंवा त्यांच्याशी संबंधित इतर कंपन्यांना गेल्या 10 वर्षात विभागाने कोणती नवीन कामे दिलेली आहेत का याची चौकशी झाली. जर दिली असतील तर त्या अधिकारावर शासन कोणती कारवाई करणार, हा दुसरा प्रश्न. आणि शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय की बनावट प्रमाणपत्राच्या आधारे कोट्यावधी रुपयाची निविदा मिळविणे ही शासनाची खऱ्या अर्थानं फसवणूक आहे आणि अशा वेळेला क्रिमिनल डिझाईनचा भाग हा असल्याने केवळ चौकशीचं गाजर न दाखवता संबंधित कंत्राटदाराकडून दिलेल्या रकमेची व्याजासह वसुली करण्यासाठी शासन तात्काळ RRची नोटीस बजावणार का आणि ज्या अधिकाऱ्यांनी या बनावट पत्रांची पडताळणी न करता कंत्राट दिले
त्यांना सहआरोपी म्हणून चौकशीत समाविष्ट करणार का अध्यक्ष महोदय? तुम्ही त्यांना ड्राफ्ट उत्तर देताय का? सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण म्हटलं की याच्यात अंशतः खरं आहे म्हटलेलं आहे. मंत्री महोदय म्हणतायत, मी म्हणतोय की बाय खरं आहे, तर यात अंशतः खरं का मी का म्हटलं? कारण या प्रश्नामध्ये आपण विचारलेलं आहे की याची रक्कम जी आहे, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला त्यात 2,64,00,000 रुपये आहे, पण ती 2,64,00,000 नाही, ती 5,29,00,000 आहे. म्हणून मी म्हटलं अंशतः खरं आहे, पण हे रकमेमध्ये फरक आहे. 3 कोटीचा 3.25 कोटीचा फरक आहे, म्हणून याच्यामध्ये अंशतः खरं आहे असं मी म्हटलेलं आहे. खरी रक्कम ती 5,29,00,000 टेंडर आहे. तुम्ही 2 कोटी त्याच्यामध्ये 64,00,000 त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. दुसरा प्रश्न आपण तो त्या ठिकाणी विचारलेला आहे. तुम्ही दुसरा जो प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे की उशीर का झाला. आता याच्यामध्ये तक्रारदाराने तक्रार केलेली होती, दोषारोप त्याच्यामध्ये झालेला आहे आणि त्यानंतर आता न्यायालयामध्ये त्या ठिकाणी विषय आहे, तो न्यायालयामध्ये चौकशी सुरू आहे. त्यामुळे आता न्यायालयाचा निकाल ज्यावेळेला येईल त्यांच्यावर निश्चित त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. आपण विचारलं ब्लॅकलिस्ट केलं का नाही, अजून त्याचा निकाल आलेला नाही, त्यामुळे तसं त्याला ब्लॅकलिस्ट करता येत नाही. पण अंशतः अधिकाऱ्यांनी जी चौकशी केली त्याची सत्यता आहे. त्यानंतर हा विषय न्यायालयात नेला दोषारोप झाल्यावर आणि ते आता न्यायालयामध्ये हा विषय सुरू आहे. न्यायालयाला थोडा उशीर लागणारच आहे. त्यानंतर आणि खरं म्हणजे ब्लॅकलिस्ट केलं की नाही या संदर्भामध्ये मी पुन्हा, मला ती माहिती खरं नाही आहे, प्रामाणिकपणे सांगतो, पण याची माहिती घेऊन की त्यांना ब्लॅकलिस्ट केलं आहे की नाही किंवा काय करता येईल त्यांच्यावर आपण निश्चित करू. ठीक आहे. पण प्रथमदर्शनी हे खरं आहे, प्रथमदर्शनी हे खरं आहे की त्यांनी त्या ठिकाणी बनावट कागदपत्र दिलेली आहे, पण आता विषय न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे अजून आपल्याला निर्णय घेता येत नाही. सन्मान्य मंत्री महोदय, 1 मिनिट बसून घ्या. सन्मान्य मंत्री महोदय, शासनाला जर प्रथमदर्शनीय दिसून आलेलं आहे की अनियमितता आहे, तर कोर्टाची कुठची या संदर्भात स्टे ऑर्डर नसेल तर त्याला ब्लॅकलिस्ट करण्यासंदर्भातली कारवाई करणं शासनाकडनं अपेक्षित होतं. त्यामुळे या संदर्भात शासनाने उचित पावलं उचलून जर का प्रथमदर्शनीय दिसून येत असेल की अनियमितता आहे तर निश्चितपणे ब्लॅकलिस्ट यापूर्वी अनेक प्रकरणात केलं गेलेलं आहे. शासनाने त्या संदर्भात विचार करावा. चला आता पुढे जाऊया. अध्यक्ष महोदय, दोघे एजन्सीला ब्लॅकलिस्ट करून टाक. चला अध्यक्ष महोदय, बघा मंत्री महोदय, आपण 2025 ला गुन्हा दाखल केला, बरोबर आहे मंत्री महोदय? 2025 ला गुन्हा दाखल केला. बघा 12व्या महिन्यात. मंत्री महोदय, सन्मान्य अध्यक्ष महोदय, किती मोठी थट्टा आहे आपली. 16 वर्षापूर्वीचा प्रश्न जेव्हा सभागृहात आता विचारला जाणार तेव्हा आपण FIR टाकून हाऊसमध्ये यायचं आणि इतकी मोठी. आजही हे काम तेच कॉन्ट्रॅक्टर करतायत का? जर हे त्यांना दुसऱ्याला दिलं काय काम की तेच करतायत हे कॉन्ट्रॅक्टर? दुसरा महत्वाचा विषय आहे, सन्माननीय उच्च न्यायालयाने लाचलुचपत खात्यामध्ये जर ती करायची परवानगी दिली, सांगितलं असेल किंवा तुम्ही सुरू केली असेल, डीम्ड 6 महिन्याच्या आत जर ती चौकशी संपली नाही तर सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्याला ऑटोमॅटिक ती चौकशीचं त्याच्यावर FIR मध्ये रूपांतर होतं आणि त्यांच्यावर आपल्याला ऍक्शन घ्यावी लागते. ती आपण 16 वर्ष 18 वर्ष का नाही घेतली? मंत्री महोदय, तुमचा आदर ठेवून सांगतो, तुम्ही बघा हे सगळं वाचवण्याचाच प्रयत्न झाला ना सगळा. 18 वर्ष झाल्यानंतर आत्ताचं उत्तर कसं हवं होतं? होय, त्यांच्यावर सगळे गुन्हे दाखल करून त्यांच्यावरच्या सगळ्या ब्लॅक लिस्ट वगैरे सर्व करून यांना पुढे काम दिलं जाणार नाही. आणि त्यांनी हे काम किती रुपये, आज 5,39,00,000 रुपयाचं त्यावेळेला होतं, आज त्याची किंमत किती झाली आहे आणि त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरची नावं तुम्ही डिक्लेअर करा. अध्यक्ष महोदय, 3,64,00,000 आणि 5,39,00,000 या दोन्ही कामांची निविदा होती. ते काम त्यांनी घेतलं, त्यावेळेला खोटं सर्टिफिकेटलं, हे खरं आहे, पण ते काम लगेच त्यांनी पूर्ण केलं. त्याला काही आता अजून ते काम सुरू आहे, ते काही त्याची किंमत वाढली, एस्केलेशन आपण देतो असं नाही, ते लगेच त्यांनी वर्षभर पूर्ण केलेलं आहे. पण नंतर कोणा लक्षात आलं की सर्टिफिकेट बोगस दिलं आहे, म्हणून त्याच्यावर त्यांनी तक्रार केली, त्याची चौकशी झाली आणि या संदर्भामध्ये FIR दाखल झालेला आहे. ACBने चौकशी केलेली आहे आणि हा विषय तर न्यायप्रविष्ट आहे. पण आता आपण मागणी केल्याप्रमाणे त्यांना ब्लॅकलिस्ट आपण केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, बघा हे प्रकरण जे समोर आलं ते त्याचा कालावधी वगैरे सगळं विसरते. तुम्ही 1 मिनिट, तुम्ही कंत्राटदारांना ब्लॅकलिस्ट केलं, हे तपासण्याचं काम ज्या अधिकाऱ्यांच्याकडे आहे त्याच्यावर काय कारवाई झाली की नाही? ज्यांनी हे बोगस प्रमाणपत्र, हे एकच नाही आहे,
तुम्ही जर एक पथक नेमलं ना तर यातले निम्मे कंत्राटदार अर्धे वर्ष जलात राहतील एवढं या इरिगेशनमधले कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने हा स्कॅम सुरू असतो. बोगस बीजी देणं, बोगस प्रमाणपत्र देणं, त्याचं बीट कॅपॅसिटी वाढवून घेणं, हे अनेक प्रकार त्यामध्ये आहेत. त्याच्यावर मला भाई पण मला एवढाच प्रश्न आहे आपल्या माध्यमातून, आपण सूचना केल्या कंत्राटदारांना ब्लॅकलिस्ट करायच्या, पण हे सगळे स्वीकारणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर आपण काय कारवाई करणार, ते दोषी आहेत की नाही याचं उत्तर आम्हाला अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, त्यांनी 1 कोटीच्या वर कामं केलेली आहेत, 2 कोटीच्या असे जर सर्टिफिकेट द्यावं लागतं, कामाची निविदा बघून ते असतं आणि त्यावेळेला त्यांनी बोगस बनावट सर्टिफिकेट दिलेलं आहे. त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना म्हणजे जेवढी तक्रार केल्यावरच ते कळालेलं आहे, ते तपासूनच घेतात. पण आजकाल महाभाग असे निघालेले आहेत की ते घरी सर्टिफिकेट तयार करतात, तेच शिक्के तयार करतात, तेच सह्या करतात, असे बहादर आहेत. आपल्याला कल्पना आहे सगळ्या गोष्टीची, आपण इतके वर्ष आपण राजकारणात आहोत आणि म्हणून याची सगळी चौकशी झालेली आहे. हे बोगस आहे लगेच सिद्ध झालेलं आहे. एसीबीने FIR दाखल केलेला आहे. आता हा विषय न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयात ते गेलेले त्यामुळे चला न्यायप्रविष्ट पुढे आहे. जाऊया. आता काय राहिलंय? जिल्ह्यातला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय, हा प्रश्न मूळतः आमच्या जिल्ह्याचा आहे. आमच्या जिल्ह्याचा प्रश्न आहे. जिल्ह्यातले ठेकेदार कसे आहे हे आम्हाला माहीत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, सुमित बाजुरे असेल, भोयर असेल किंवा मग तो आपला शिवकुमार असेल, हे तिन्ही सत्यनारायण असेल, हे तिन्हीच्या तिन्ही ठेकेदार हे 1 नंबरचे बोगस ठेकेदार आहेत. 1 नंबरची बोगस एजन्सी आहे. सातत्याने 15 वर्षापासून हे लोक बिलो टाकतात, निकृष्ट दर्जाचं काम करतात. अध्यक्ष महोदय, त्यांच्यावर दोषारोपण झाल्यानंतर सुद्धा जर त्यांना त्या विभागामार्फत जर कामं भेटत असेल तर हा जनतेवर फार मोठा अन्याय आहे, फार मोठा गुन्हा आहे. अध्यक्ष महोदय, आपण म्हणता का या ठिकाणी त्यांच्यावर कोर्टात केस चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे, पण अध्यक्ष महोदय तोषारोपण झालं तर तोपर्यंत त्यांना ब्लॅकलिस्ट टाका. झालं, त्यांनी जाहीर करून झालं, ब्लॅकलिस्ट करणार जाहीर करून झालं. अध्यक्ष महोदय, आपण त्यांना ब्लॅकलिस्ट केवळ घोषणा केली त्याला आपण ब्लॅकलिस्ट करतो. बसा. प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 27,200. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, ये महाविद्यालय और ये कॉलेजेस जो है बेसिकली ये एजुकेशन का इंस्टीट्यूट कम और कमर्शियल इंस्टीट्यूट बहुत ज़्यादा होते जा रहे हैं. पूरे मुंबई, पूरे महाराष्ट्र में कहीं भी इसके ऊपर सही तरीके से कंट्रोल नहीं है. अध्यक्ष महोदय, इस कॉलेज के अंदर एक समिति बनाई गई, समिति ने इन्वेस्टिगेशन करने के बाद में फीस एक्स्ट्रा लिया गया, इसीलिए उस कॉलेज के ऊपर जो है कितने पैसे का स्टूडेंट डेव्हलपमेंट फंड के लिए दिया जाए, ये मेरा पहिला प्रश्न आहे. म्हणजे त्या समितीने जे निर्णय घेतला की पैसे जास्त आकारण्यात आले होते आणि म्हणून 10% त्यांनी त्याच्यावरती दंड लावून तेवढे पैसे स्टुडंट डेव्हलपमेंट फंडसाठी यूज करण्यात यावे. ते पैसे किती होते आणि ते घेण्यात आले का, ना आले असेल तर त्यांच्यावरती कारवाई करणार का. माझा दुसरा प्रश्न असा आहे की आज या कॉलेजच्या संदर्भामध्ये कुठेही कसंही काही चाललेलं आहे. म्हणजे पाहिजे तिथे तसं डोनेशन घ्यायचं, फीस पाहिजे तशी वाढून घ्यायची, कुठेही शासनाचा किंवा कोणाचा या कुठल्याही मुंबई किंवा मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये वचक राहिलेला नाही, त्याच्यावरती काही आपण बघत पण नाही. तर माझा सेकंड जे प्रश्न फार इम्पॉर्टंट आहे की हे जे सगळे जे कॉलेजेस चालत आहेत त्यामध्ये आपण रेग्युलर इन्स्पेक्शन आणि ऑडिट करणार का, फायनान्शियल पेनल्टीज त्यांच्यावरती काढणार का, ट्रान्सपरन्सी अँड रिपोर्टिंग ते करणार का, स्ट्रेंथनिंग रेग्युलेटरी बॉडी, म्हणजे अशी 4, 5, 6 प्रोव्हिजन जर आपण केलं तर या कॉलेजेस जेवढी कॉलेजेस चालत आहेत त्यांच्यावरती वचकी राहणार. कारण आज पाहिजे तसे पैसे मागतात, आज पाहिजे तशी फीज वाढवतात, इथे स्पोर्ट्सला जायचं, इथे आउटिंगला जायचं, इथे करायचं. शेवटी काही कॉलेजेसमध्ये 40% पेक्षा जास्त गरीब मुलं पण ॲडमिशन घेऊन शिकत आहेत. तर त्यांच्यावरती हा भार पडत आहे, अन्याय होत आहे, म्हणून त्यांना बाहेरही काढण्यात येतात. म्हणून हे जे मी 4-5 जे सजेशन दिलेत ते सरकार त्यांच्यावरती लागू करणार का. माननीय अध्यक्ष महोदय, भुसावळच्या एका कॉलेजमध्ये प्रति विद्यार्थी 300 रुपये गेले 10-12 वर्षे 2-3 शीर्षकाच्या अंतर्गत पॉवर चार्जेस, कॉम्प्युटर लॅब शुल्क अशा नावाने घेतले गेले आणि याविरुद्ध कंप्लेंट झाल्यानंतर विद्यापीठाने एक चौकशी समिती नेमून ते सिद्ध झालं की बा याला आपण ट्यूशन फी, परीक्षा फी व्यतिरिक्त अदर फी म्हणतो. तुम्ही फार चांगला मुद्दा उपस्थित केला, त्यानिमित्ताने मी काही निर्णय केलेले पण मांडणार आहे आणि
तुमचा आधार घेऊन काही नवीन घोषणा पण करणार आहे. तर हे 300 रुपये पर ही तशी अमाऊंट तशी छोटी होती आणि ती आता विद्यापीठाने आयडेंटिफाय करून ती साधारणतः 21 लाख आहे. त्याच्या 10% दंड लावून तो दंड विद्यार्थी विकास निधीतच टाकला, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या डेव्हलपमेंटला उभी करून. आता एवढ्या वर्षाची ती मुलं गेली आता 21 लाखाच्या आसपास आहे. हां, त्याच्या 10% म्हणजे 2,10,000 दंड पडला त्यांना. आता तो आता द्यायचा कुठे, कारण हे विद्यार्थी तर गेले. तर त्यामुळे डेव्हलपमेंट फंडमध्ये टाकायचं ठरलं. आता अध्यक्ष महोदय, या निमित्ताने आपल्याला या सगळ्या वेगळ्या प्रकारच्या फी ठरतात कशा, तर नॉर्मल आर्ट्स सायन्स कॉमर्सला जी फी असते, ज्याला ट्युशन फी आपण म्हणू, ती इतकी नॉमिनल असते. ती ट्युशन फी आपण FRA कडून ठरवत नाही आणि ती नॉमिनल फीसुद्धा 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलींची 100%, 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलांची 50% आपण भरतो. आता मुद्दा येतो तो अदर फीचा. म्हणजे फी असते आर्ट्स सायन्स कॉमर्सची 1200, मग ज्याची FRA कडून आपण फी ठरवतो अशी पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगची असते 8,000, 18,000. अदर फी 58,000. युअर म्हणजे अतिशय योग्य मुद्दा उपस्थित केला. आता याला आर्ट्स सायन्स कॉमर्सची अदर फी विद्यापीठ ठरवतं. ते एकेका विद्यापीठात 500, 600 कॉलेज असतात. ते काही ठरवतात की नाही ठरवतात माहिती नाही, याच्यावर आपल्याला नियंत्रण आणावंच लागेल. पण FRA ज्याची फी ठरवते 842 प्रोफेशनल कोर्सेस जे आहेत, किंवा 842 त्यातले काही काढू, पण प्रोफेशनल कोर्सेस जेवढे आहेत, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर वगैरे वगैरे, MBA वगैरे, त्याची FRA ठरवताना ट्युशन फी ठरवते. पुन्हा एकदा ते कॉलेज अदर फीच्या नावाने जास्त काढते. आता आपण निर्णय असा करतो की FRA अदर फी पण ठरवून देणार आणि त्याच्यापेक्षा जास्त फी त्यांनी कलेक्ट केली तर त्यांना त्याची शिक्षा होईल. विद्यापीठानं पण आपण सक्ती करणार की आर्ट्स सायन्स कॉमर्सची अदर फी तुम्ही ठरवता ना, तर ती दरवर्षी किंवा दर 3 वर्षांनी तुम्ही ठरवा. त्यामुळे तुम्ही म्हणता ते अतिशय योग्य आहे. गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये सुद्धा फी 18,000 आहे आणि अदर फी 47,000 आहे. फी 18,000 सरकार भरते, अदर फी भरत नाही. आणि त्यामुळे अदर फी सुद्धा आगामी काळामध्ये कमी करून, नियंत्रण करून, ती पण सरकार जर भरेल तर मग खऱ्या अर्थाने शिक्षण मोफत होईल. याचा आपण 100% विचार करतो. याच अधिवेशनामध्ये काल विधानसभेत संमत झाला तर विधानसभेत संमत होईल. FRA च्या संबंधात काही सुधारणा आपण आणल्या आहेत, ज्याच्यामध्ये हा भाग आहे की अदर फी कायद्यामध्ये आहेच, पण आणखी अदर फी सुद्धा FRA ने ठरवली पाहिजे. रेग्युलेशन, इन्स्पेक्शन, ऑडिट करायचा, फॉर्मली पेनल्टी करायचं, हे बॉडी आपण आपल्या अधिकारी मार्फत तयार करणार का, हे मेन इम्पॉर्टंट आहे. तर त्यांच्यावरती वचक असताना प्रोफेशनल कॉलेजेसमध्ये आर्ट्स सायन्स कॉमर्स, MBA, LLB वगैरे, BEd त्याच्यामध्ये आहे, सिस्टीमच आहे. पण ती सिस्टीम सुद्धा ट्युशन फीसाठी आहे. आता आपण नव्याने अदर फीसाठी करू, तर अदर फी सुद्धा आपण एवढी का घेताय? तुमच्या जिमखान्याला काय सोनं लागलं आहे का? मग तुम्ही 12,000 का घेताय? असं अदर फी जे नव्हतं. हो. मंत्री महोदय, की आपण मुलींची फी माफ केली आहे, परंतु काय होतंय, इंजिनिअरिंग कॉलेज आणि याच्यामध्ये फी जमा झाली नाही सरकारकडनं, म्हणून त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू दिलं जात नाही आणि अनेक वेळा त्या ठिकाणी तक्रारी केल्या जातात. जसं बिल्डिंग फंड, स्वच्छता, अनेक प्रकारच्या फी हिडनमध्ये घेतल्या जातात, त्या रेकॉर्डवरच येणार नाहीत. आणि मग ह्या रेकॉर्डवर येत नसताना अनेक वेळा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची मात्र पिळवणूक केली जाते. आता काही कॉलेजमध्ये तर त्या ठिकाणी उशीर आला म्हणून दंड आकारला जातो, फोन वापरला म्हणून दंड वापरतो, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या माध्यमातून वसुली चालू आहे. तर ह्याच्यावरती आपण कायदेशीर काय कारवाई करणार आहे? चला लेंग घ्या. लक्षवेधी सूचना. लेंग नाही आहे का? ठीक आहे. मान्य शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांचा वाढदिवस आहे. सभागृहाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचं पण आपल्या सभागृहाचे हे झालं ना. मान्य आमदार श्री कृष्णा खोपडे यांचा वाढदिवस असल्यामुळे सभागृहाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत.
दुपारी की संध्याकाळी? लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1. लक्षवेधी क्रमांक 1. चला, उत्तर कोण देत आहे? मंत्री कुठे आहेत? 1 मिनिट. मंत्री कुठे आहेत? थांबा, नेक्स्ट घेऊ, आपण बोलू. बोला. अध्यक्ष महोदय, कालही असा एक प्रश्न आला होता, युडीच्या संदर्भात होता, मुंबईच्या संदर्भात होता. त्या टायमाला ही प्रश्न पुढे ढकलण्यात आला कारण मंत्री नव्हते. आजही तशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे जेव्हा आपण आयटम वाटवतं आणि त्यामध्ये जर येत नसेल तर मला वाटतं कुठेतरी शासन जे आहे त्याच्यावरती गांभीर्य नाही ना. आज लाखो लोकांची समस्या इथे समोर आहे. काल पण आपण पुढे ढकलल्यानंतर ते प्रश्न आलाच नाही. आणि आजही जर असं होत असेल तर तुम्ही 10 मिनिटासाठी सभागृहात तहकूब करा आणि मंत्र्यांना जरा ताकीद करा तुम्ही. ठीक आहे. कुठल्या पद्धतीने ऐका, हे ऐका, चालणार ऐका. अध्यक्ष महोदय? आज जवळजवळ 5-7 लक्ष, थांबा जरा. आज जवळजवळ 5-7 लक्षवेधी आहेत. या उर्वरित लक्षवेधी संपण्याआधी इकडे मंत्री येतील आणि या लक्षवेधीचं उत्तर देतील. मग तिसरी घ्या. लक्षवेधी क्रमांक 3. बोला. तेच आहेत मंत्री 1 आणि 2 ला. अध्यक्ष महाराज, गेल्या अधिवेशनामध्ये बाबासाहेब पाटील नाही आहेत. हा, गेल्या अधिवेशनामध्ये अध्यक्ष महाराज पाठी बाबासाहेब पाटील यांनी आम्हाला एका लक्षवेधीच्या उत्तरावर त्यांनी आम्हाला जी मागणी आम्ही केली होती की परभणी बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा भरतीमध्ये आणि यामध्ये भंडारा गोंदिया याही बँकेमध्ये घोटाळा झाला आणि त्यासाठी आमदारांची एक कमिटी नेमावी. औचित्याच्या वेळेला अध्यक्ष महाराज, एक आमदाराची कमिटी नेमावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही मांडलेली होती. अध्यक्ष महाराज, त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही आमदाराची कमिटी स्थापन करतो आणि या पद्धतीचा हा जो बँकामध्ये घोटाळा चाललेला आहे भरतीचा, त्याबद्दलची आम्ही कमिटी करून त्याची चौकशी करू. अध्यक्ष महाराज, एक अधिवेशन संपलं, अजूनपर्यंत कुठलीही कमिटी नाही. अगदी प्रोसिडिंग आपल्याला मी पाठवतो अध्यक्ष महाराज. नानाभाऊ, आश्वासन समितीकडे आपण पिटिशन करा ना. नाही अध्यक्ष महाराज, मुद्दा तो नाही आहे ना. सभागृहामध्ये आश्वासन दिलेलं आहे. आश्वासन समितीचा विषय कसा आहे, आमदारांची कमिटी आपण नेमायचं म्हटलेलं आहे. सन्माननीय नानाभाऊ, या संदर्भात 2 गोष्टी आहेत. एक, डायसवरनं जर का निर्देश दिले गेले असतील आणि त्याचं पालन केलं गेलं नसेल तर निश्चितपणे त्या संदर्भात हक्कभंग आपण मांडू आणि त्यावरती कारवाई करू. नंबर 2, जर का शासनाकडनं सभागृहात आश्वासन देण्यात आलं असेल आणि त्याची पूर्ती झाली नसेल तर आपल्याकडे या संदर्भात आश्वासन समिती आहे. आपण नियमानुसार तिथे पिटिशन करा, तिकडे दखल घेतली जाईल. पुढे जाऊ. मला त्याच्यामध्ये तुमच्या निर्णयावर मला काही ऑब्जेक्शन घ्यायचं नाही. आपल्याला मुद्दा असा आहे की अध्यक्ष महाराज, मंत्री उत्तर देतात या परंतु ही बाब अत्यंत गंभीर आहे. मंत्री महोदय कोण आहेत? विखे पाटील साहेब, 1 मिनिट. कोणाचा विषय? सांगितल्याप्रमाणे आपण सुधीर भाऊच्या प्रश्नाला उत्तर देत असताना सांगितलं होतं. त्याच्यानंतर सुधीर भाऊशी मी चर्चा केली की बा कमिटी नेमू का. समाधान झालेलं आहे. ठीक आहे, नेमायचं असेल तर नेमतो मी. त्यांच्यामुळे मी थांबलो होतो. नेमतो ना, नेमून टाक. नाही, पण एक मला सांगा, जर का एखादं समिती स्थापन करण्यासंदर्भातलं आश्वासन जर शासनाने सभागृहात दिलं असेल आणि 2 अधिवेशनं होऊनही जर ते काय होत नसेल तर ही गंभीर बाब आहे ना. ठीक आहे सर, हे अधिवेशन संपण्यापूर्वी आश्वासन पूर्ती व्हायला पाहिजे. लवकरात लवकर लगेच लावतो मी, लगेच करून देतो. चला, लक्षवेधी क्रमांक 3. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मुंबई शहरासाठी अतिशय महत्त्वाची लक्षवेधी आहे उदय सामंत सांगितलंय आणि मला वाटतं शासनाने झोपडीधारकांच्या पात्रतेसंदर्भात अभय योजना देखील आणलेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, मला वाटतं
मुंबई शहरामध्ये किंवा जोगेश्वरी विधानसभा एवढे मी क्षेत्रामध्ये देता येणार नाही. जे अभय योजनेसाठी योजना आहेत त्याच्यामध्ये एक पास पात्रतेसाठी जे लोक शासनाकडे किंवा संबंधित एक पास ना? अधिकारी सक्षम प्राधिकाऱ्याकडे अर्ज करतात तर त्या कुठल्याही प्रकारची त्यांना वेळेत पात्रता करून दिली जात नाही आणि त्याची कारणं अध्यक्ष पण गंभीर सगळ्यांना कुठे आहेत. जाऊ? कारण एक पास देऊ ना त्या प्रत्येक झोपडीधारकांनी पेपर जरी सबमिट केले तरी देखील त्यांचं वेगळं काही इंटेन्शन असतं. त्याच्यामुळे वर्षानुवर्ष त्या लोकांना पात्रतेपासून वंचित राहावं लागतं. माझी स्पेसिफिक प्रश्न त्याच्यामध्ये आहे अध्यक्ष महोदय की ह्यासाठी संपूर्ण याच्यामध्ये जोगेश्वरी विधानसभेमध्ये किती प्रकल्प आहेत, अभय योजनेमध्ये किती आहेत आणि त्या अभय योजनेमध्ये जे अपात्र झोपडीधारक आहेत त्यांना विदित मुदतीमध्ये पात्रता त्यांची निश्चित होईल का अध्यक्ष महोदय? दुसरा अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझी देखील लक्षवेधी आहे, परंतु जोगेश्वरीमध्ये एक शिवदर्शन आणि 35 सोसायट्या असं जवळजवळ 7,500 लोकांचा प्रकल्प आहे आणि त्या 7,500 लोकांचा झोपडीधारकांचा प्रकल्प त्या ठिकाणी असलेला डेव्हलपर त्याला ब्लॅकलिस्ट केला आणि ब्लॅकलिस्ट केल्यानंतर शासनाने ॲम्निस्टीमध्ये एक डेव्हलपर नियुक्त केला, त्याने देखील माघार घेतली. अध्यक्ष महोदय 7 वर्ष त्यांना भाडं नाही आहे. त्यामुळे त्या लोकांचं अति गंभीर परिस्थिती आहे. आज बेघर जवळजवळ 1100 लोक रस्त्यावर आहेत. अध्यक्ष माझी विनंती आहे की शासन या बाबतीमध्ये त्या 7,500 झोपडीधारकांच्या बाबतीत काय निर्णय करणार आहे, कधी निर्णय करणार आहे आणि अभय योजनेच्या माध्यमातून जे पात्रतेचा विषय आहे ह्याच्यासाठी 1 विंडो सिस्टीम, एक खिडकी योजना शासन आणणार आहे का की जी अपात्र झोपडीधारकांची ससेहोलपट आहे मुंबई शहरामध्ये सगळ्याच ठिकाणी, मग ती महानगरपालिका असेल या MMRD असेल किंवा SRA असेल किंवा म्हाडा असेल, या सगळ्या ठिकाणी ससेहोलपट आहे, ही थांबवणार का? सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य बाळा नर यांनी जो अभय योजनेसंदर्भातला प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे त्यानुसार 1/1/2011 पूर्वीच्या पात्र झोपडपट्टी धारकांच्यासाठीची ती योजना आहे. पण सन्मान्य अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये सन्मान्य सदस्यांना देखील याची कल्पना आहे की त्यांना पात्र करत असताना त्यांना डॉक्युमेंट्स हे कुठल्याही परिस्थितीत व्हेरीफाय करणं हे क्रमप्राप्त आहे. मी आपल्याला एवढंच आश्वासित करतो की ॲनेक्सर प्रमाणे ABCDEF जे काय डॉक्युमेंट्स त्यांना व्हेरीफाय करणं अनिवार्य आहे, गरजेचं आहे ते, आणि जर त्यांनी व्हेरीफाय करून दिले तर त्यांना पात्र करायला कुठलीही अडचण नाही. परंतु त्यातलं एखादं जरी डॉक्युमेंट नसलं किंवा त्या डॉक्युमेंटबद्दल कॉम्पिटंट अथॉरिटीला त्याच्या संदर्भातले अधिकचे पुरावे हवे असले तर ते दिल्याशिवाय त्याला पात्र करता येणार नाही. आणि म्हणून आपण जसं म्हणला की त्याच्यासाठी एक बार चार्ट की सगळे कागदपत्र परिपूर्ण करून दिल्यानंतर ते तात्काळ त्यांना पात्र करावं का, तर या संदर्भातल्या सूचना निश्चितपणे दिल्या जातील. पण जे लोक कागदपत्र व्हेरीफाय करून देणार नाहीत अशा लोकांच्या संदर्भामध्ये त्यांना पात्र करणं शक्य होणार नाही. अध्यक्ष महोदय, लेक्चर मेरे अध्यक्ष महोदय, मैं मंत्री महोदय से 4 सवाल पूछा था. मुंबई सिटी का अंदर अनेक्सर 2 फाइनल होने के बाद 10 साल 15 साल के बाद उनका प्रोजेक्ट शुरू होता है. उनका बीच में स्लम में गरीब लोग अपना गर्दी बिक्री कर जाता है. लेकिन रिप्लाई ऐसा आया है अनेक्सर 2 2011 का पहले ही जो भी रहेगा उनका अनेक्सर 2 लागू होगा, ये अभय योजना. मेरा सवाल यही है, कभी डेवलपर अपना डेवलप चालू करने का समय किसी का नाम में घर था, उनका नाम में उनको अनेक्सर री अनेक्सर करके फाइनल करके अपना सरकार चालू करने से गरीब को तकलीफ होगा ही नहीं. गरीब सोसाइटी को पैसा दे, SRA में जाके बात करो, उनको ऊपर नीचे आते आते फुटबॉल खेलते खेलते असली घर वाला को घर मिलेगा नहीं. इसलिए मेरे को सरकार का तरफ से आदेश है, रीडेवलपमेंट कभी शुरुआत होएगा उसी समय जो कर पे रहता है उसी समय अनेक्सर 2 फाइनल करके कर सकता है क्या नहीं, इनको एक रिप्लाई मेरे को चाहिए. दूसरा है अध्यक्ष महोदय, मेरा विभाग में सरकार का तरफ से कम 4 बार टेंडर हुआ. अध्यक्ष महोदय, साई सिटी प्रोजेक्ट का नाम है.
4 बार टेंडर होने के बाद सरकार का तरफ से कोई रिस्पांस नहीं है। मैं टीसीएम साहब से और मुख्यमंत्री साहब से, सम्मानीय मुख्यमंत्री साहब से विनती किया है, 4 बार सरकार टेंडर होने के बाद टेंडर का रिस्पांस नहीं मिला। जनता को इज्जत रखो, सोसाइटी को इज्जत रखो, सरकार तो आमदार को इज्जत रखो, अपना तरफ से करके मेरे को रीडेवलपमेंट करने का विषय, अध्यक्ष महोदय ये विषय गंभीर है। क्लस्टर डेवलपमेंट का माध्यम से सरकार कर सकता है, मैं मानता हूं, कानून मानता हूं, लेकिन ये लोग कर नहीं पाएंगे, दूसरे को भी करने को नहीं देंगे। स्लम का अंदर डब्बा लेके शौचालय जाना है, स्लम का अंदर रीडेवलपमेंट कैसा होगा? अध्यक्ष महोदय, मलाड का ऐसा ही एक विषय था, दिसंबर महीना अधिवेशन में मलाड का आमदार करके लिया है, तो रीडेवलपमेंट के लिए कोई रिस्पांस नहीं मिल रहा है, उनको अपना तरफ से करो। इनका तो रिप्लाई आया ही नहीं। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष मेरा हाथ छोड़ के विनती है, विरोधी पक्ष के लिए एक कानून, सत्ता पक्ष के लिए एक कानून, मैं भीख मांगना पड़ता है, मेरे को लेटर दे दो, क्लस्टर से निकाल दिया, तो मैं नहीं, आप डेवलपर को लेके आके मैं डेवलपिंग करेंगे, उनके लिए दे रहा नहीं। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, तीसरा एक विषय है मेरा विभाग में, असू दे, आता बोलायला दिलं तर पुढचे 15 दिवस लावणार नाही लक्षवेधी। मेरा लक्ष्यविधि है, मेरा 2-3 पॉइंट है सागर साहब, एक एक पॉइंट को रिप्लाई देने तो बाद में आप बोलो ना। अरे इधर देख के बोलो, आप बात करो। अध्यक्ष महोदय, एक निर्मल नगर, अध्यक्ष महोदय, निर्मल नगर, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, निर्मल नगर बोल के एक इलाका है मेरा विभाग में, अध्यक्ष महोदय, उसमें टोटल 803 है, उसमें 524 का लॉटरी का माध्यम से चाबी दिया अध्यक्ष महोदय, बाकी लोग का चाबी दिया ही नहीं, 3 साल 4 साल से उनका भाड़ा भी नहीं मिला। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, इसका कोर्ट का ऑर्डर का अनुसार 223 आदमी लोग वापस एचआरए उनको ताला मार दिया। अध्यक्ष महोदय, सम्मानीय चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर से मेरा बात हुआ, उन्होंने पेपर में डिक्लेयर किया है, बाकी लोग पेपर लेके आके देव, पहिली पण त्याला नमाज पढ़, उनका चाबी ले लो। अध्यक्ष महोदय, बाकी डॉक्यूमेंट्स खरीदी बिक्री का माध्यम से अभी जो लिया है उनका ही रहेगा ना, तो 15 साल पुराना, 20 साल का पहले एनेक्सर 2 में किसका नाम है, उनका पेपर लेके आएगा तो कहां से लेके आएगा? अध्यक्ष महोदय, किसी ने भेजा है, ये कॉमन है, वो मुंबई छोड़ के दूसरा जगह चला गया। चलिए प्रश्न हो गया। अध्यक्ष महोदय, 2 मिनट, चला उत्तर घ्या। उत्तर कैसा देंगे? पाकी अध्यक्ष महोदय आपका पास, अध्यक्ष महोदय आपका पास 15 दिन 20 दिन भीख मांगना पड़ता है एक लक्ष्यविधि लगाने के लिए, फिर कैसा बैठेगा मैं? सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य, ठीक है, बाकी होने दो, उतना उत्तर लो। सन्मान्य सदस्य शेलवन साहेबांनी साई सिटी सहकारी गृहनिर्माण संस्था या संदर्भामध्ये या ठिकाणी लक्षवेधी उपस्थित केलेली आहे। आपण 13/2 अन्वये 14/12/2024 ला जो विकासक नेमलेला होता त्याची नेमणूक या ठिकाणी रद्द केलेली आहे। तदनंतर आपण याच्यासाठी विकासक देण्याला 25/4/2025, 2/6/2025, 3/7/2025 आणि 25/7/2025 इतक्या वेळा निविदा प्रसिद्ध केल्या। या निविदेना कुठलाही प्रतिसाद या ठिकाणी आलेला नाही। त्यामुळं आता सन्मान्य अध्यक्ष महोदय, याच्या बाबतीत आपल्याला रिडेव्हलपमेंट करण्यासाठी या संदर्भात शासनाला वेगळं धोरण किंवा शासनाला वेगळी भूमिका या संदर्भामध्ये घ्यावी लागेल। एक तर आपल्याला स्वतः ही रिडेव्हलपमेंट करायची किंवा एक अंतिम निविदा या संदर्भातली प्रसिद्धी करायची, अशा 2 पर्याय आपल्या समोर आहेत। तर या बाबतीत सन्मान्य सदस्यांचं जे काय मत असेल त्यांच्याशी मी स्वतः चर्चा करतो। ते जर म्हणले एक अंतिम निविदा प्रसिद्ध करा, एक अंतिम संधी द्या, तर अंतिम निविदा आपण या ठिकाणी प्रसिद्ध करू आणि अंतिम निविदा प्रसिद्ध करून सुद्धा जर त्याला प्रतिसाद मिळाला नाही तर या रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत सन्मान्य सदस्यांच्या बरोबर बैठक घेऊन याच्यातनं योग्य मार्ग काढला जाईल। ठीक है, चला हो गया। अरुण कांजी बोला। अध्यक्ष महोदय,
याच प्रश्नाला जोडून माझा एक प्रश्न आहे. SRA योजनेमध्ये सन 2011 पूर्वीचे निवासी सदनिका सशुल्क पात्र केली जाते, परंतु अनिवासी गाळा पात्र केलं जात नाही. अनिवासी गाळा सशुल्क पात्र करण्यासाठी गृहनिर्माण विभागाने धोरणात्मक निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. याकरिता शासन हा धोरणात्मक निर्णय घेणार आहे का? सन्माननीय अध्यक्ष महोदय, सजेशन फॉर ऍक्शन. बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय, जब 2008 में जकरिया बंदर रोड और रफ़ी अहमद किदवाई मार्ग वडाला में एक साथ कार्रवाई हुई थी, तो कुछ निवासियों को 1995 के दस्तावेज के आधार पर पात्र मानकर शिवाजी नगर में घर दिए गए, लेकिन दक्षिण विभाग के अधिकारियों ने 1995 से 2000 के बीच के सारे डॉक्यूमेंट होने के बाद भी लक्षवेधी एक मिनिट उनको 2000 लक्षवेधी हा SRA संदर्भात असली म्हणजे मुंबईत असणारे सगळ्या SRA स्कीमचे प्रश्न सगळे विषयाची गरज नाहीये. संबंधित लक्षवेधी एका विषयासंदर्भात आहे, त्या विषयाशी निगडीत प्रश्न असतील तर त्याला परवानगी दिली जाईल. बाकी अलग आप अपना लक्षवेधी दीजिए. चलो तमिल सेल्वन जी, शेवटचा प्रश्न विचारा. अध्यक्ष महोदय, निर्मल नगर वो भी मैं लक्षवेधी का माध्यम से बोलिए. अध्यक्ष महोदय, ये लक्षवेधी में निर्मल नगर का पॉइंट है और निसारकर का पॉइंट है, वो बात करने को दिया नहीं, अभी दिया तो धन्यवाद. निर्मल नगर का जो विषय है, 3 साल से भाड़ा नहीं मिल रहा अध्यक्ष महोदय, सोसाइटी डिस्टर्ब करना जो घर बना के रखा है अध्यक्ष महोदय, वो सोसाइटी अपना भाड़ा में दे के पैसा कमा रहा है. SRA उनका साथ नहीं दे रहा है. दूसरा अध्यक्ष महोदय, दूसरा एक महत्व का विषय है, कोई निसार कर बोल के एक डेवलपर है, उन्होंने कम से कम 3 साल खाली बसून बोलू नका. भाड़ा नहीं दे रहा है 223 लोग को. वो चाबी देने को गया है तो जनता पूछा मेरे को भाड़ा दे दो, बाद में चाबी दे दो. वो बोलता है मैं घर नहीं देंगे, चाबी देगा नहीं. ये जो विषय है SRA अधिकारी के साथ मंत्री महोदय बैठना पड़ेगा. कर देंगे, चाबी नहीं देंगे, ये कौन सा हिसाब से गरीब लोग के ऊपर अन्याय हो रहा है. और वही डेवलपर 50 लाख 60 लाख पैसा लेके कम से कम 300 आदमी को सेल भी नहीं दे रहा है. रियाब भी बंद है, सेल भी बंद है. इनका रिप्लाई नहीं आया अध्यक्ष महोदय. धन्यवाद. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्या निर्मल नगर सहकारी संस्थेच्या संदर्भातला प्रश्न सन्माननीय सदस्यांनी विचारलेला आहे, त्याच्यामध्ये 524 पात्र झोपडपट्टीधारकांना आपण सदनिकांचं वाटप केलेलं आहे आणि जे 279 झोपडपट्टीधारक पात्र आहेत परंतु त्यांचा प्रतिसाद आपल्याला मिळालेला नाही, त्यांच्याकरता आपण त्यांनी उचित कागदपत्रांसह आपल्याकडे प्रतिसाद द्यावा यासाठी वर्तमानपत्रातनं 26/11/2025 ला 18/2/2026 ला वर्तमानपत्रातनं जाहिरात देऊन त्यांच्याकडनं प्रतिसाद मागवलेला आहे. त्यानुसार फक्त 64 झोपडपट्टीधारकांनी प्रतिसाद दिलेला आहे. ज्या पात्र झोपडपट्टीधारकांचा प्रतिसाद आवश्यक कागदपत्रांचं पात्र होईल त्यांना निर्धारित वेळेमध्ये सदनिकांचं वाटप केलं जाईल. महोदय, हो बाळांवर जरा 2 मिनिटं थांबा. अध्यक्ष महोदय, भ्रष्टाचाराचा सर्वात मोठा गोडबंगाल हा SRA आहे. मला लाज वाटते अध्यक्ष महोदय, हायकोर्टाने ज्या अधिकाऱ्याला भ्रष्टाचाराच्या केसमध्ये तात्कालिक सस्पेंड करा ते या अदृश्य गॅलरीमध्ये येऊन बसतात. अध्यक्ष महोदय, मी फार जबाबदारीने सांगतो आणि मी पॉलिसी, नीती नियम आणि धोरणावरच बोलतो. मी कधी SRAचे विषय, माझ्याकडे 60% झोपडपट्टी आहे, माझा एक SRAचा विषयाची लक्षवेधीसाठी कधी आपल्या कार्यालयात मी आलो नाही अध्यक्ष महाराज. परंतु अध्यक्ष महोदय, परिस्थिती काय आहे हे कॅप्टन सेलोन म्हणतात ते खोटं आहे. माननीय मंत्री महोदय उत्तर देत आहेत. मंत्री महोदय, आपण स्वतः लक्ष घाला, आपण आठवड्यातून 1 दिवस SRA मध्ये येऊन बसा किंवा आपल्याकडे SRAच्या अधिकाऱ्यांना बोलवा आणि ज्या ज्या आमदारांचे प्रश्न असतील ते समजा. व्यक्तिगत स्वार्थ असेल तर सोडून द्या, पण जनहितार्थ जर कोणी येत असेल तर त्याचा मार्ग निघाला पाहिजे. या सभागृहामध्ये जर अध्यक्ष महोदय अशा पद्धतीने विचारावं लागेल,
अध्यक्ष महोदय, तुम्ही 2 परिपत्रक काढले, 18/2/2026. मी आजचा उत्तरावरच बोलतोय आता. आणि आपण काढले 2/12/2024ला ज्यांची पात्रता झाली आहे, परंतु जे ताबा घेण्यासाठी त्यांनी कागदपत्र पूर्ती नाही केली आहे. अध्यक्ष महोदय, 2011ला तुम्ही शेवटची कट ऑफ डेट परिशिष्ट 2ची टाकली. मंत्री महोदय, मला उत्तर द्या. 2001 पासून 2026 पर्यंत 25 वर्षापर्यंत आणखीन 2 लोक विकून गेले असतील. तुम्ही सांगणार 2001च्या ओरिजिनल मालक कोण आहे, त्याचे कागदपत्र आणा. ते कुठून आणणार अध्यक्ष महोदय, कुठून आणणार? याच्यावरती अध्यक्ष महोदय आमचे कधीतरी विचार घ्या, आमच्याकडनं विचारा की काय परिस्थिती खाली आहे. अध्यक्ष महोदय, ओसी ताबा प्रमाणपत्र घेत नाही SRAचे लोक. हे अधिकारी बसले तिकडे, भ्रष्टाचारी अधिकारी. अध्यक्ष महोदय, वरपासून खालपर्यंत. अध्यक्ष महोदय, ओसी कशाला घेत नाहीत? दुसरी स्कीम चालते, त्यांच्या लोकांना भाडं द्यायचं नाही, त्यांना इकडे अकोमोडेट करून ठेवा म्हणून ओसी द्यायचं नाही, PAP हँडओव्हर करायची नाही. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने जर SRA चालवणार असतील, अध्यक्ष महोदय, मी फिर्याद केली होती या सभागृहात. मी नाव देऊन सांगतो, साई आधार SRA, डिम्पल रियालिटी. अध्यक्ष महोदय, 188 बोगस नावं टाकली. मी फिर्याद केली अध्यक्ष महोदय. त्या माझ्या मतदारसंघात त्या SRA मध्ये केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी, माझ्यासारखा आमदार, 6 नगरसेवक, SRAच्या स्कीम मध्ये एंट्री नाही. अध्यक्ष महाराज, पत्रे मारून SRAची स्कीम बंद. मला पोलीस कमिशनरला फोन करून SRAच्या स्कीम मध्ये जायला लागला. अध्यक्ष महाराज, 188 बोगस गाळे, बोगस नाव. अध्यक्ष महोदय, काय केला? नाव कॅन्सल केले. अधिकाऱ्यांनी कोण? अध्यक्ष महोदय, SRAच्या अधिकाऱ्यांनी महापालिकेला लिहून दिला, तुम्ही व्हेरीफाय करा आणि पात्र करा. SRAचा अधिकारी सामील आणि महापालिकेचे अधिकारी सामील. कोणावर ऍक्शन नाही. अध्यक्ष महाराज, काय राज्यात चालणार अध्यक्ष महाराज? आता उत्तर घेऊया. नाही ना अध्यक्ष महोदय, म्हणून मी सांगतोय, बोलायला संधी पाहिजे ना अध्यक्ष महाराज. मी मुद्द्यावर बोलतोय. नाही, मी तुम्हाला प्रश्न विचारायला संधी दिली आहे, बोलायला मी नाही. अध्यक्ष महाराज, तुम्ही मला प्रश्न विचारायला संधी दिलीत. माननीय मंत्री महोदय, ज्या फिर्याद या सभागृहामध्ये SRAच्या संदर्भात ज्या सदस्यांनी उपस्थित केलेत, त्याची बैठक SRAच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह आपण या सभागृहाची वेळ किंवा हा अधिवेशन संपायचा अगोदर घेणार आहात का? आणि घेणार असाल तर त्यांचे पूर्व प्रश्न जेवढे असतील या सभागृहामध्ये उपस्थित SRA संदर्भात अनेक सदस्यांचे अनेक विषय आणि प्रश्न आहेत. या लक्षवेधीच्या माध्यमातून त्यांनी ते सादर करायचा प्रयत्न केला, परंतु वेळेअभावी आपल्याला सगळ्या स्कीम संदर्भातले प्रश्न विचारायची संधी इकडे देता आली नाही. त्यामुळे पुढच्या आठवड्यात बुधवारी दुपारी 3 वाजता माझ्या दालनात SRA संदर्भातले जे अडचणीचे विषय असतील मुंबईतल्या वेगवेगळ्या आमदारांचे, त्या संदर्भातली बैठक आयोजित करण्यात येईल. त्या बैठकीत सन्मान्य हाऊसिंग गृहनिर्माण मंत्री, SRAचे सर्व अपेक्षित अधिकारी असतील आणि तुमचे प्रश्न सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न त्या बैठकीत आपण करू. बसा. सन्माननीय अध्यक्ष महाराज, माझी एकच विनंती. सन्माननीय अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे आपल्याला, आमदार महोदयांनी स्पेसिफिक SRA बाबतीत जर त्यांचे मुद्दे दिले तर बैठकीला येताना थोडी पूर्व तयारी करून आम्हाला येता येईल. ज्या सन्मान्य सदस्यांना या बैठकीत आपले प्रश्न मांडायचे असतील त्यांनी सोमवारपर्यंत आपापले संदर्भित विषय हे अध्यक्षांच्या कार्यालयात जमा करावेत. ते आम्ही विभागाकडे पाठवू. सोमवारी दुपारी 3 वाजेपर्यंत आपण द्यावेत. चला आता पुढे. नको, आता नको. प्रश्न क्रमांक लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, इस लक्षवेधी के माध्यम से मुंबई. एक मिनिट महोदय, लक्षवेधी क्रमांक 4 या संदर्भातच मी पुढे ढकलूया. लक्षवेधी क्रमांक 4 ही पुढे ढकलण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, इस लक्षवेधी के माध्यम से मुंबई शहर और आसपास के जितने भी शहर है उसमें रेगुलेटेड हॉकिंग यानी कि इस तरह की व्यवस्था जिसमें हॉकर्स की भी सुविधा हो और नागरिकों की भी सुविधा हो, उसके लिए मैंने सरकार का ध्यान आकर्षित किया है. लेकिन अध्यक्ष महोदय, सरकार और मुंबई महानगर पालिका का खड़े रह के मैं यहाँ निषेध करता हूँ कि ये लक्षवेधी वारंवार आती है. जो जैसा उत्तर छापा हुआ है पिछली बार वैसा उत्तर मिलता है. अध्यक्ष महोदय, आप सोचिए कि सरकार कितनी गंभीर है. अध्यक्ष महोदय, 2014 में नियम बनाए गए. नियम बना के बिल्कुल स्पष्टता आ गई कि टाउन वेंडिंग कमेटी बनाना है. टाउन वेंडिंग कमेटी के
बाद सर्वे करना, सर्वे करके पिचेस अलॉट करना, सब नियम बने हुए अध्यक्ष महोदय। और सर्वे के बाद जो ऐसे हॉकर्स है जिनको न्याय मिलना चाहिए, उनको न्याय न मिलते हुए मुंबई शहर में नए हॉकर्स को बिठाना, रैकेट चलाना, ये काम मुंबई महानगर पालिका करती है अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, आज आपसे न्याय मुझे चाहिए कि मुंबई शहर में वो हॉकर्स जिनको सुप्रीम कोर्ट कहता है कि लाइवलीहुड देना है, जिनको नियम बना के दिए गए, उनको अन्यायपूर्वक ट्रीट किया जाता है, उनको उठा के आते सीधे हॉकिंग जोन है नहीं है, उसके पास लाइसेंस या उसके पास सर्वे पावती है कि नहीं है, नहीं देख के उनको फेंक दिया जाता है अध्यक्ष महोदय, और नए नए हॉकिंग जोन बना के हफ्ता वसूली मुंबई महानगर पालिका करती है अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, अभी मुझे मालूम है मंत्री महोदय जी को ब्रीफिंग की होगी कि यहाँ पर हाईकोर्ट में एक केस है। अध्यक्ष महोदय, टेंडर का मामला हो ना तो 5-5 लाख रुपया देकर काउंसिल खड़े रह करके ये मुंबई महानगर पालिका जो है केस में न्याय लेने का काम करती है। ये केस इतने सालों से चल रहा है, लेकिन मुंबई महानगर पालिका कोई काउंसिल खड़े रह के इस पर निर्णय लेने के लिए कोई प्रयत्न नहीं करती। अध्यक्ष महोदय, आज मेरा स्पेसिफिक प्रश्न है, क्या सरकार इसकी गंभीरता देखते हुए क्या सरकार 1 महीने के अंदर ये सारे प्रोसेस को पूरा करेगी क्या? अध्यक्ष महोदय, क्या आपके माध्यम से मंत्री महोदय बताएंगे कि इस केस के अंदर मुंबई महानगर पालिका के प्रयत्न क्या है? कुछ नहीं रहेंगे। अभी नई काउंसिल आई है, आप टाउन वेंडिंग कमेटी के निर्णय को इंप्लीमेंट कीजिए। जितने लोगों को आपने सर्वे में लिया है उनको पिचेस देके अलॉट करके हॉकिंग जोन बना के आप मुंबई को रेगुलेटेड हॉकिंग लाने का काम कीजिए। मुझे मालूम है हॉकर्स के लिए बोलना यानी कि एक बड़ा बवाल खड़ा करना, लेकिन वही हॉकर्स से गौर गरीब नागरिक जो है अपनी वस्तु लेते हैं, हर समाज के लोग लेते हैं। मैं रेगुलेटेड हॉकिंग की बात कर रहा हूं, मैं अनरेगुलेटेड हॉकिंग की बात नहीं कर रहा हूं। मैं ऐसी हॉकिंग की बात कर रहा हूं जो हमारे स्ट्रीट्स के ऊपर शिष्टता भी लाएगी। लेकिन अगर शिष्टता आएगी तो इनका हफ्ता कौन देगा? ये हफ्ताखोरी को कब सरकार बंद करेगी? अध्यक्ष महोदय, आपके माध्यम से ये पॉइंटेड मैंने प्रश्न सरकार से पूछे। और एक कहना है अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय जी ब्रीफिंग में आपको बहुत कुछ ये बोलेंगे। ये मुंबई महानगर पालिका की जाड़ी चमड़ी के जो अधिकारी है ना, इनको हमने 10-12 साल झेला है। आप इस उद्देश्य से उत्तर दीजिए कि ये हॉकर्स को भी न्याय मिले, मुंबई शहर को भी न्याय मिले और पूरे एमएमआर रीजन के अंदर टाउन वेंडिंग कमेटी बने। उस उद्देश्य से आप मुझे उत्तर दे देंगे, ये उम्मीद है। धन्यवाद। अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रईस शेख साहेबांनी मुंबईच्या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नावर या ठिकाणी लक्षवेधी आणलेली आहे आणि त्यांनी सांगितलेली ही देखील वस्तुस्थिती आहे की गेल्या 3-3.5 वर्षामध्ये हॉकर्सच्या बाबतीमध्ये ज्या ज्यावेळी प्रश्न आला, ज्या ज्यावेळी औचित्याचा मुद्दा आला किंवा ज्या ज्यावेळी लक्षवेधी आली, त्यावेळी प्रामाणिकपणानं सरकारनं आणि मुंबई महानगरपालिकेनं देखील याच्यावर काही मार्ग निघतोय का बघण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याचा उल्लेख त्यांनी अमित साठ झालं होतं नाही ना, बोला ठीक आहे कंप्लीट। हा हा असं का? भोगावले साहेबांकडे तुमचा इशारा होता, मला वाटलं माझ्याकडे आहे। तर मुंबई महानगरपालिकेनं त्यावेळी हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल याच्यामध्ये आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे। सुप्रीम कोर्टाने देखील या सगळ्या केसेस त्यांच्याकडे असताना पुन्हा एकदा हायकोर्टाकडे पाठवल्या आणि 11 फेब्रुवारीला याचं फायनल हिअरिंग झालेलं आहे। याच्यामध्ये देखील हॉकर्सवाल्यांना न्याय देण्यासाठी आणि मुंबई शहरातल्या नागरिकांना न्याय देण्यासाठी देखील महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं ज्येष्ठ वकिलांनी आपली बाजू मांडलेली आहे आणि आता ती केस रिझल्टसाठी तयार झालेली आहे। पण हे सगळं करत असताना सन्माननीय सदस्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की हायकोर्टाचे जे काही निर्णय झाले त्याच्यानंतर हॉकर्सवाल्यांवर कारवाई झाली, त्यांना पिचेस तयार करून देणं आवश्यक होतं, हॉकर्स झोन करणं आवश्यक होतं। त्याच्यानंतर किती मतदार म्हणून पात्र असलेले हॉकर्स आहेत याची सगळी आकडेवारी मला असं वाटतं की तुमच्याकडे सगळ्यांकडेच आहे, मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्याच आमदारांकडे आहे। 32,415 हे पात्र मतदार म्हणून हॉकर्स आपण मानतो। मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात किती हॉकर्स आहेत तर 32,415 हे हॉकर्सवाले आहेत। त्याचं सर्वेक्षण कधी झालं तर 2014 मध्ये सर्वेक्षण झालं, अर्ज वितरित केले 1,28,443। मुंबई महानगरपालिकेला प्राप्त झालेले जे अर्ज आहेत ते 99,435 आहेत
आणि त्याच्यातनं मतदार म्हणून जे पात्र केलेले आहेत म्हणजे अधिकृत म्हणून जे पात्र केलेले आहेत त्याची संख्या 32,415 अशी आहे. परंतु हे सगळं झाल्यानंतर हॉकर्सच्या संघटना ज्या काही कोर्टामध्ये गेलेल्या आहेत त्याच्याबद्दल शासन आणि महानगरपालिका म्हणून नक्कीच आम्ही त्या ठिकाणी आमची भूमिका मांडतोय. परंतु या संदर्भामध्ये सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्याकडे नगरविकास विभाग आहे त्यांनी एक बैठक घेतली होती आणि 5 जुलै 2024ला खऱ्या अर्थानं तुमच्या मनामध्ये असलेला निर्णय माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला होता. त्याच्यामध्ये त्यांनी काय निर्देश दिले होते किंवा काय नियम बनवले होते तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की पथविक्रेत्यांचे निष्कासन करण्यात येऊ नये. बरं, हे निष्कासन का करण्यात येणं पुढे नियम आहे त्याच्यात म्हणजे सरसकट नाही. त्याच्यामध्ये रेल्वेपासून 150 फुटापर्यंत असू नये, रुग्णालयापासून 100 फुटापर्यंत असू नये, हे सगळे नियम अबाधित शाळेपासून जे काही शाळेपासून शाळा, देवळं, महाविद्यालय, CBSE स्कूल, नगरपालिकेच्या स्कूल, रेल्वे स्टेशन प्रभूसाहेब हे सगळं त्याच्यामध्ये आहे. पण त्याच्यामध्ये निर्णय काय झाला, नियम काय लावला तर पथविक्रेत्यांचे सरसकट निष्कासन करू नये हे माननीय नियम बनवत असताना माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले. कायमस्वरूपी हॉकर्स झोन निश्चित होईपर्यंत ज्यांना जर हायकोर्टाच्या नियमाप्रमाणे निष्कासित करायचं असेल तर त्यांना पुनर्स्थापित करण्याचे देखील निर्देश हे त्या नियमामध्ये दिलेले होते. हा 2 नंबरचा त्याच्यामधला नियम होता. तिसरा होता की सर्वेक्षणाला 5 वर्ष जर पूर्ण झाली असतील तर पुन्हा एकदा सर्वेक्षण करून योग्य कोण आहे आणि अयोग्य कोण आहे हे ठरवण्याचा निर्णय महानगरपालिकेनं घ्यावा हा देखील नियम त्यांना घालण्यात आलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की केंद्र सरकारचं जे हॉकर्स झोन पॉलिसी आहे किंवा ॲक्ट आहे त्या पद्धतीनं देखील मुंबई महानगरपालिकेमध्ये तात्काळ हॉकर्स झोन आपण कसे करणार आहोत याचा नियोजनाचा आराखडा तयार करावा असं देखील निर्देश माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिले होते. त्याचप्रमाणे विक्री प्रमाणपत्र जे आहे त्याची छाननी करून नवीन विक्री प्रमाणपत्र देखील देण्यात यावं असं त्या नियमामध्ये म्हटलेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे दादरच्या भागामध्ये अडचण सकाळी 2 वाजल्यापासून म्हणजे पहाटे 2 वाजल्यापासून सकाळी 10 वाजेपर्यंत जी निर्माण होते, जे बाहेरनं ट्रक येतात भाजीचे आणि या सगळ्या याच्यामध्ये ट्रक येतात त्याच्यामध्ये देखील नागरिकांच्या ज्या काही तक्रारी झाल्या होत्या त्याच्यासाठी मुंबई CP आणि मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त यांनी बसून निर्णय घेऊन नागरिकांना देखील त्याचा फायदा व्हावा आणि ट्रॅफिकला देखील अडचण होऊ नये यासाठी मार्ग काढावा असे निर्देश हे त्यावेळी 5 जुलै 2024च्या नियमान्वये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिले होते. परंतु साहेब ही वस्तुस्थिती आहे की नियमाचं पालन केलं गेलं नाही. कारण दाखवलं गेलं की महानगर मी तेच सांगतो ना, नाही मी वस्तुस्थिती सांगतोय ना, जी नियमावली दिली गेली त्याला हायकोर्टामध्ये केसेस दाखल आहेत असं समजून त्याच्यावर कार्यवाही केली गेली नाही. परंतु या सभागृहातनं ज्यावेळी चर्चा झाली किंवा या सभागृहामध्ये चर्चा झाली वारंवार हे निर्देश दिलेले होते. आज देखील 5 जुलै 2024च्या नियमाची तंतोतंत अंमलबजावणी झाली पाहिजे अशा पद्धतीचे निर्देश देण्यात येतील. एकच मिनिट सन्मान्य मंत्री महोदय, प्रश्न अगदी पॉइंटेड आहे. या 2014 मध्ये हा कायदा झाला, 2016 मध्ये या संदर्भातले नियम बनवण्यात आले. कायद्याच्या अनुषंगाने आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आपल्याला टाउन वेंडिंग कमिटी करायची होती. टाउन वेंडिंग कमिटी केल्यानंतर आपल्याला पिचेस द्यायचे होते सगळ्या हॉकर्सना. आता प्रश्न असा आहे, 2014 मध्ये कायदा झाला, 2016 मध्ये नियम झाले, आज आपण 2026 मध्ये आहोत. 12 वर्ष आणि 2014 मध्ये टिस्टचा सर्वे झाला, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसचा. त्या सर्वेमध्ये 2014ला आपण पात्र हॉकर्सची लिस्ट फायनल केली. आता मला एक गोष्ट सांगा, 2014 पासून 2026 पर्यंत जे पात्र हॉकर्स आहेत त्यांचा दोष काय आहे? त्यांना आपण वंचित का ठेवलं आहे त्यांच्या रोजगारापासून? आणि नंबर 3 एक ह्याच्यात समजून घ्यायला पाहिजे की आपल्याकडनं दिरंगाई झाली आहे. काही कारणं असतील, सबज्युडिस मॅटर असेल, कोर्टात विषय असेल, परंतु 2014 पासून 2016 पर्यंत केंद्र शासन त्यांना 10,000 20,000 रुपये लोन देतं तिकडे टाउन वेंडिंगसाठी. आणि असं असतानाही जर का त्यांना आपण त्यांच्या रोजगाराची संधी देऊ शकत नसू तर हा त्यांच्यावरती स्पष्टपणे अन्याय आहे. त्यामुळे माझं असं स्पष्ट मत आहे
की 2014 मध्ये जी पात्र यादी झालेली आहे त्या पात्र यादीच्या अनुषंगाने या सगळं पात्र हॉकर्सना आपण टेम्पररी पिचेसची सोय करून द्यावीत. ज्या वेळेला तुमचं लिटिगेशन संपेल आणि तुम्ही टाउन वेंडिंग कमिटी मार्फत परमनंट पिचेस द्यायचं काम कराल त्यावेळेला टेम्पररी पिचेस विड्रॉ करा. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हॉकर्सच्या संदर्भामध्ये आपण जो निर्देश दिलेला आहे की 2014च्या पात्र यादीप्रमाणे त्यांना तात्पुरत्या स्वरूपाचे पिचेस अवेलेबल करून द्यावीत अशा पद्धतीचे निर्देश महानगरपालिकेला देण्यात येतील. आणि झालं ना, आता झालं. चला अमीन पटेल. अध्यक्ष महोदय, मेरा स्पेसिफिक प्रश्न है. अध्यक्ष महोदय, मैं आपका अध्यक्ष महोदय मुंबई के सभी आमदार की ओर से अध्यक्ष महोदय और एमएमआर के सभी आमदार की ओर मैं आपका धन्यवाद देता हूं अध्यक्ष महोदय. एक ज्वलंत प्रश्न जो फेरी वाले का था उसको मार्क लगाने के लिए आपने सरकार को आदेश दिया है. अध्यक्ष महोदय, 2014 से सरकार सो रही है. मंत्री महोदय, आज 2014 के अंदर जैसा अध्यक्ष महोदय ने कहा है, आज फेरी वालों की जो परिस्थिति है उनको चोरी करने के रास्ते पे सरकार ले जा रही है. 2014 के अंदर जो फेरी वाले को अप्रूव किया गया था, आज 2026 तक उनके ऊपर जुल्म हो रहा है. सरकार उनको लोन दे रही है और आप उनको सामान उड़ा के फेंक रहे हैं. अध्यक्ष महोदय, यह अन्याय है और इस अन्याय के ऊपर आपके दालान के अंदर फौरन मीटिंग लगाकर मुंबा देवी, कोलाबा, मलबार हिल, पूरे मुंबई के फेरी वालों को न्याय देने का काम आपको करना पड़ेगा. अध्यक्ष महोदय, आज ये गरीब लोग जाएंगे किधर? आज ये गरीब लोगों को खाने के लिए नहीं है. अध्यक्ष महोदय, ये सरकार की विफलता है और इस विफलता के लिए सरकार जिम्मेदार है और फेरी वालों को अपना रोजगार करने के लिए सरकार को जगह देनी पड़ेगी. ठीक है. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला देखील विनंती आहे. एक मिनिट ना. आता मुंबईच्या फेरीवाल्यांचा प्रश्न आहे, मुंबईच्या आमदारांना बोलू दे ना. प्रत्येक माननीय अध्यक्ष प्रश्न महोदयांनी निर्देश दिल्यानंतर सरकारनं देखील गांभीर्यानं घेऊन याच्यामध्ये पिछेस देण्याचा निर्देश देतो असं मी सांगितलं. माझी फक्त विनंती एवढीच आहे की पथविक्रेत्यांच्या नावावर राजकारण कोणी करू नये. पथविक्रेते हे काय कुठच्या एकाच पक्षाचे नाहीत. मुंबईकरांना आवश्यक असलेले पथविक्रेते देखील त्याच्यामध्ये आहेत. जे अनैतिक उद्योग करत असतील ते बंद करण्याच्या संदर्भातली भूमिका ऑलरेडी प्रशासनाने घेतलेली आहे. नंतर प्रार्थनास्थळे, महाविद्यालय आणि दवाखाने याच्यापासून 100 मीटर काही नाही. आणि भाजी मंड्या आणि रेल्वे स्थानके. एक मिनिट. अध्यक्ष महोदय, मी प्रामाणिकपणानं सांगतोय, प्रामाणिकपणानं उत्तर देतोय. पण इथं पक्षीय राजकारण आणून मीच हे काम केलं असं दाखवण्याचा प्रयत्न कोणी करू नये. मी प्रामाणिकपणानं सांगतोय की आपण जो निर्देश दिलेला आहे त्या निर्देशाचं तंतोतंत पालन, म्हणजेच 2014ची पात्र असलेली जी यादी आहे त्याला तात्पुरत्या स्वरूपाचे पिचेस देण्याचे निर्देश शासन म्हणून आम्ही महानगरपालिकेला देऊ हे मी अगोदरच सांगितलेलं आहे. ठीक आहे. अध्यक्ष महाराज, या सदर फेरीवाल्यांच्या लक्षवेधीवरती बोलताना पहिली तर माजी मंत्री महोदयांनी दिलेल्या उत्तरावरती हरकत आहे. सर्वप्रथम हा फेरीवाल्यांचा जो प्रश्न आहे याच्यामध्ये दोन बाजू आहेत अध्यक्ष महाराज. या उत्तरामध्ये ज्या वेळेला 1980च्या दशकामध्ये गिरण्या बंद पडल्या त्यावेळेला त्या गिरण्यांमध्ये काम करणाऱ्या मराठी माणसानं त्यावेळेला अशा प्रकारचे ठेले लावले होते आपला उदरनिर्वाह करण्याकरता. परंतु मुंबई महानगरपालिकेला 1,28,443 अर्ज वितरित होऊन त्यापैकी 99,435 अर्ज महानगरपालिकेकडे सादर झालेले आहेत अध्यक्ष महाराज. किती? 99,435. आज मुंबई शहरांच्या रस्त्यावरती फेरीवाले किती आहेत अध्यक्ष महाराज? 5 लाखाच्या आसपास मुंबई शहराच्या रस्त्यांवरती फेरीवाले आहेत अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे गिरण्या बंद पडल्यामुळे फेरीचा धंदा करणारा मराठी माणूस किंवा या ठिकाणी मूळ मुंबईकर आणि मालदा, मुर्शिदाबाद, दिनाजपूर या पश्चिम बंगालच्या 3 जिल्ह्यांमध्ये इल्लीगली बांगलादेशातून आलेले काही लोक त्या ठिकाणी असलेल्या
सरकारकडून त्यांच्याबद्दल सिम्पॅथेटिक सहानुभूतीपूर्वक विचार केल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचे आधार कार्ड तयार करणं, त्या आधार कार्डच्या आधारावरती मुंबई शहरामध्ये येऊन या ठिकाणी मुंबईमध्ये आधार कार्ड तयार करणं, मुंबई शहरातल्या विशिष्ट अशा प्रकारच्या काही परिसरांमध्ये अशा प्रकारे त्या लोकांना त्या ठिकाणी इन्फिल्ट्रेट करायला लावून तिकडच्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्या मार्फत त्यांच्या डॉक्युमेंट्सवरती सह्या करून त्या ठिकाणी त्यांना आधार कार्ड, वोटर कार्ड, पॅन कार्ड तयार करून देणं आणि एक विशिष्ट प्रकारचा पॅटर्न या मुंबई शहरामध्ये राबवला जातोय अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे जे मंत्री महोदयांनी उत्तर दिलं की आम्ही टेम्पररी पिचेस या ठिकाणी देऊ, त्याच्यावरती माझी हरकत आहे अध्यक्ष महाराज, मला माफ करा, परंतु या ठिकाणी असलेल्या 1 लाख फेरीवाल्यांना जे पात्र आहेत त्यांना पिचेस दिले पाहिजे. सन्मान्य अनित सातमजी, 1 मिनिट, तुम्ही उत्तर संपूर्ण ऐकलेलं दिसत नाहीये. माझे निर्देश एवढेच होते की 2014 मध्ये टिस्टच्या मार्फत जी यादी पात्र आहेत अशी बनवण्यात आलेली केवळ आणि ऐकून घ्या, केवळ आणि केवळ त्या 2014च्या पात्रतेच्या यादीलाच आपण ऐकून तर घ्या असं आहे की हॉकिंग झोन डिमार्केट करणार कोण, तर टाउन वेंडिंग कमिटी हॉकिंग झोन डिमार्केट करणार. टाउन वेंडिंग कमिटीला त्या ठिकाणी ते हॉकिंग झोन्स डिमार्केट करण्याचे अधिकार आहेत. टाउन वेंडिंग कमिटी कॉन्स्टिट्यूट कोण करणार, त्याच्यावरनं तर ही भानगड आहे ना अध्यक्ष महाराज. टाउन वेंडिंग कमिटीमध्ये तिकडचे स्थानिक रेसिडेंट असोसिएशन, ALM आणि फेरीवाला संघटनांचे प्रतिनिधी हे त्याच्यामध्ये असले पाहिजेत. मग फेरीवाला संघटनेचे कुठले प्रतिनिधी असले पाहिजे, तर त्याच्यासाठी इलेक्शन झाली. मला कंप्लीट करू द्या अध्यक्ष महाराज. साटमजी, एक तुम्ही विषय समजून घ्या, 1 मिनिट, एक तुम्ही विषय समजून घ्या. टाउन वेंडिंग कमिटी ही गठीत होऊ शकत नाही कारण लिटिगेशन असल्यामुळे त्याच्यावरती पर्याय म्हणून ते सगळं सुटेस तोपर्यंत ते महानगरपालिकेला ठरवायचं आहे. ते ह्या सभागृहात ठरवू शकत नाही कुठे देणार ते ठरवतील. आणि त्यामुळे नाही, माझं म्हणणं एवढंच आहे, मला कंप्लीट करू द्या अध्यक्षजी. अध्यक्ष शेवटचा कंक्लूड करतो. ओ मंत्री महोदय 1 मिनिट, मंत्री महोदय 1 मिनिट. जे पात्र फेरीवाले आहेत स्पेसिफिकच बोलतोय, आणि काय स्पेसिफिक आणि काय स्पेसिफिक आहे तुमच्याकडनं मला शिकायची आवश्यकता नाही. असं नको करू. अख्ख्या मुंबई शहराला मालवणी आणि मोहम्मद अली रोड नाही करायचंय. अख्ख्या मुंबई शहराला मालवणी आणि मोहम्मद अली रोड नाही करायचंय. मालवणी आणि मोहम्मद अली रोड करायचं नाही या मुंबई शहराला. एक विशिष्ट प्रकारचा पॅटर्न राबवतायत काही लोक या मुंबई शहरामध्ये. मालवणी पॅटर्न राबवतायत, मोहम्मद अली पॅटर्न राबवतायत. माझा प्रश्न एवढा आहे, प्रश्न विचारतो शेवटचा, विचारा की सरसकट अशा प्रकारे टेम्पररी पिचेस देण्यापेक्षा आपण ती प्रोसेस आहे, जो कोर्टामधला स्टे व्हेकेट करून घ्यायचा आहे तो कोर्टातला स्टे व्हेकेट करून द्यावा. कोर्टाच्या निर्णयाच्या आधारावरती टाउन वेंडिंग कमिटीजचं फॉर्मेशन करावं. टाउन वेंडिंग कमिटीजला हॉकिंग झोन्स कुठे असतील हे निश्चित करायला सांगावं. आणि ते हॉकिंग झोन्स रेसिडेन्शियल लोकॅलिटीजमध्ये नसले पाहिजेत, रेसिडेन्शियल झोन्समध्ये नसले पाहिजेत, रेल्वे स्टेशन परिसरात नसले पाहिजेत, शाळा महाविद्यालयांच्या परिसरात नसले पाहिजेत. या सगळ्या एरियाज वगळून ते ठिकाणी ते हॉकिंग झोन्स आरक्षित करावे. पात्र फेरीवाल्यांना त्या हॉकिंग झोन्समध्ये पिचेस देण्यात यावे. आणि ऑल अदर एरियाज अदर दॅन हॉकिंग झोन शुड बी मेड नॉन हॉकिंग झोन्स. हे असं आपण करणार का, हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अमित साटम साहेबांचा मी गैरसमज दूर करतो की 2004ला सर्वेक्षण जे झालं, थांबा जरा ऐकून घ्या. आता असं काय करतो, ऐका ना, 2014ला जे सर्वेक्षण झालं त्या सर्वेक्षणानुसार मी मगाशी एकदा जेव्हा सांगितलं तेव्हा सन्मान्य सदस्यांनी मला थांबवण्याचा प्रयत्न केला, ते पुन्हा एकदा परत रिपीट करतो की अमित साटम साहेबांचं जे म्हणणं आहे की प्रार्थना स्थळे, महाविद्यालय, दवाखाने, भाजी मंड्या आणि रेल्वे स्थानके यांना जो काही क्रायटेरिया 100 मीटर आणि 150 मीटरचा दिलेला आहे, हा सोडूनच तात्पुरत्या स्वरूपाची पिचेस आपल्याला का द्यावी लागणार आहेत, तर टाउन वेंडिंग कमिटी स्थापन करावी की करू नये या संदर्भामध्ये हायकोर्टामध्ये शेवटचं हिअरिंग झालेलं आहे. ती आता निकालावर केस आहे. ते टाउन वेंडिंग कमिटी स्थापन झाल्यानंतर आपण जे काय करायचं ते नियमानुसार आपण करणारच आहोत.
परंतु आता जे पथविक्रेते आहेत, मराठी लोक आहेत, त्यांच्यावर कुठेही अन्याय होऊ नये यासाठी जर याला कालावधी लागणार असेल तर महानगरपालिकेनं तात्पुरते पिचेस तयार करावीत आणि तिथं त्यांचं पुनर्स्थापित त्यांना करावं, हीच भूमिका शासनाची आहे, याच्या पलीकडे दुसरी कुठचीही नाही. आणि यात एक गोष्टीची आपण दखल घेणं अत्यंत आवश्यक आहे. मला खात्री आहे की 2014ची टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसने जो सर्वे केलेला आणि त्याच्या अनुषंगाने पात्रतेची जी यादी केली गेली त्याच्यात एकही बांगलादेशी किंवा परराष्ट्रीय नसायला पाहिजे ह्याची पूर्ण खबरदारी शासनाने घ्यायला पाहिजे आणि ती यादी परत व्हेरीफाय करून त्यात एकही बांगलादेशी आढळणार नाही याची खबरदारी शासनाने घ्यायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, यासाठीच 5 जुलै 2024ला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक बैठक घेतली होती आणि BMCला पुनर्सर्वेक्षण करण्याचे देखील आदेश दिले होते, ज्यांना 5 वर्ष पूर्ण झाले त्यांना. पण मी या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की पुनर्सर्वेक्षण जरी झालं आणि 2000 सर्वेक्षणचं अहवाल जरी आपल्याला घ्यायचा असेल तर एकही बांगलादेशी त्याच्यामध्ये असणार नाही, हीच शासनाची आणि महानगरपालिकेची भूमिका असणार. बस. रेसिडेंट असोसिएशनला विश्वासामध्ये घेऊनच ते हॉकिंग झोन्स डिमार्केट करावे. ठीक आहे. चला, लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2. काय ते तुम्ही जे त्या ठिकाणी ठरवणार आहात त्या ठिकाणी तिकडे असणारे असोसिएशन सोसायटीचे स्थानिक लोकप्रतिनिधी यांना विचारात घ्या. कारण काय होतं की महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जिकडे वाटेल तिकडे हॉकिंग झोन देतील, तिकडे सोसायटी मेंबर, बाकी सगळ्या सोसायटीचे लोक टेम्पररी पिचेस अलॉट करण्यापूर्वी स्थानिक लोकप्रतिनिधी व ALMs ना विश्वासात घेऊन हे काम करण्यात यावे. होय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2. जाऊ आता पुढे झालं, पुढे गेलो आपण. लक्षवेधी अध्यक्ष महोदय, एक मिनिट. और काय चाललंय? कायद्याच्या संदर्भामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की आधीचे मुख्यमंत्री सविस्तर त्यांनी असे आदेश दिले होते. 1 वर्षापेक्षा जास्त मुख्यमंत्री होते, एकही आदेश पालन करण्यात आला होता का? एकही सिंगल. त्यांनी वाचून कमीत कमी 15-20 दाखवलं की असे निर्देश एकदा मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिला तर आयुक्तांची जबाबदारी आहे की त्यांनी पालन करून घ्यायचं. आता आपण प्रशासनाची जबाबदारी आपली जबाबदारी करत नसते. एका ठिकाणी केंद्र सरकारने कायदा केला, एका ठिकाणी केंद्र सरकारकडून लाखोनी करोडो रुपये आपण हे व्हेंडर्सला हॉकर्सला देत आहे. आज आपण या हॉकर्सला म्हणजे अख्ख्या मुंबईमध्ये उद्ध्वस्त करायला चाललोय. बांगलादेशीचे नावा करण्याने डायरेक्ट म्हणजे आजपर्यंत आज 1 महिना झाला आपण काहीच विचारत नाही. किती वर्षापासून बसलाय, काय करतोय, काय त्याचा पुढचा काय होणार, काहीच विचारत नाही. एकही बांगलादेशी तुम्हाला याच्यात आला का? याच्यात ऍक्शन घेतलेलं आहे तुम्ही? अडवलं का? एक सिंगल फक्त उत्तर मध्ये द्या. आणि दुसऱ्यांदा जशी आपण बैठक लावली आहे ते आपण बैठक लावून जे आहे ना जसं सांगितलं सगळ्यांचं आणि त्याच्या संदर्भात या आठवड्यामध्येच काहीतरी हे 32,000 ज्यांना तुम्ही पात्र केलाय त्यांच्यावरती कारवाई निर्देश द्या. सन्मान्य सदस्य असलम शेख साहेब, शासनाला निर्देश दिलेले आहेत. शासनाकडनं सभागृहात आश्वासन देण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेला संबंधित खातं निर्देश देऊन जे पात्र हॉकर्स आहेत त्यांना टेम्पररी बेसिसवरती कुठे बसायचं ते ठरवण्यात येईल. त्यांना त्यांच्या रोजगारापासून वंचित ठेवलं जाणार नाही. चला, प्रश्न क्रमांक 2. आता बस. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2 ही नाशिक महानगरपालिकेमध्ये जे अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून होत असलेली कारवाई आणि त्याच्यामुळे नाशिक महानगर असेल ह्याला अतिशय बकाल स्वरूपात प्राप्त झालेलं आहे. नाशिक शहरामध्ये पुढच्या 1.5 वर्षामध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याचं नियोजन होणार आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, कुंभमेळ्याच्या नियोजनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने बारकाईने लक्ष देऊन महानगरपालिकेमध्ये असलेल्या रस्ते असतील किंवा इतर विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी देत असताना आज शहरामध्ये जर आपण परिस्थिती बघितली तर अतिक्रमणाच्या मुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीला अडचणी निर्माण होत आहेत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, नाशिक महानगरपालिकेकडून ह्या जे काही उत्तर ह्या
ठिकाणी या लक्षवेधीला देण्यात आलेलं आहे ते अत्यंत थातूरमातूर देण्यात आलेलं आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, नाशिक महानगरपालिकेने आज अतिक्रमण काढण्यासाठी त्या अतिक्रमण विभागाच्या एका खासगी कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून पर अवर बेसिसवरती ते अतिक्रमण काढलं जात आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीने खासगीकरण केलेलं असताना प्रश्न असे निर्माण होतात की एखाद्या ठिकाणी अतिक्रमण काढल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्या ठिकाणी परत अतिक्रमण होत आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा पैशांचा अपव्यय आहे. कारण एक पहिल्या दिवशी जर त्या ठिकाणी अतिक्रमण काढल्यानंतर त्या ठेकेदाराला त्या ठिकाणचं अतिक्रमण काढण्याचे पैसे नाशिक महानगरपालिका देत असते. सन्मान्य माझी सभागृहातील सर्व सदस्यांना विनंती आहे, 2 वाजता आपलं बजेट असल्यामुळे 1:30 वाजता आपण सभागृह तहकूब करणार आहोत. त्यामुळे आपल्याला सगळ्या लक्षवेधी संपवायच्या आहेत. प्रत्येक लक्षवेधी जास्तीत जास्त आपण 5 ते 6 मिनिटं चालू, त्याच्यापेक्षा जास्त नाही. मर्यादित बोलून आपण पॉइंटेड प्रश्न विचारा. विनंती आहे की 5 ते 6 मिनिटं तुम्ही ह्याच लक्षवेधीला का बरं देतायत? आतापर्यंत मी बघितल्या की आता विषयावरती बोला आपण. सन्मान्य अध्यक्ष महोदय, अनेक प्रश्न या माध्यमातून निर्माण होत आहेत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझे मंत्री महोदयांना काही प्रश्न आहे की आज शहरामध्ये इंदिरानगर, माझ्या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनेक वेळा नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना मी आदेश देऊन देखील त्या ठिकाणी अतिक्रमणाची मोहीम होत नाही. झाली तर दुसऱ्याच दिवशी त्या ठिकाणी परत ते अतिक्रमण जे आहे हे परत होत असतं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आणि जे काही लॉन्स आहे इंदिरानगर भागामध्ये त्याही ठिकाणी अनधिकृत लॉन्स मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझे 4-5 स्पेसिफिक प्रश्न आहे की अतिक्रमणाच्यामुळे वाहतुकीच्या वरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होतात. आज नाशिक शहरामधला जर विचार केला तर एका भागामधून दुसऱ्या भागामध्ये जाण्यासाठी जवळपास अर्धा ते पाऊण तास लागतो, कारण या अतिक्रमणाच्यामुळे रस्ते खूप छोटे झालेले आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण जी पथविक्रेता समिती असते त्याची निवडणूक ही 30 ऑगस्ट 2024ला झालेली आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही पथविक्रेता समितीची प्रश्नच विचारते मी आता अध्यक्ष महोदय की ही निवडणूक झाली 3/8/2024. नाशिक महानगरपालिकेने महाराष्ट्र शासनाकडे प्रस्ताव पाठवला 7/2/2025. म्हणजे नाशिक महानगरपालिकेने हा प्रस्ताव पाठवलेला 6 महिने घेतले आणि त्याच्यानंतर सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपल्याला बोलून नसेल त्याचं तुम्ही बसून घेते. प्रश्न मी अतिशय स्पेसिफिकली विचारतीये तरी आपण मला घड्याळ दाखवताय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, 2 वाजता अगदी मी 5 मिनिटांमध्ये संपवते, पण बोलून तर द्याल. सन्मान्य अध्यक्ष महोदय, 6 महिने त्याच्यावरती महापालिकेने घालवले आणि आज 7/2/2025 म्हणजे जवळपास आज 1 वर्ष झालेलं आहे. शासनाकडे ह्या पथविक्रेता समितीला अधिसूचित करण्यासाठीचा प्रस्ताव महापालिकेकडे येऊन राज्य सरकारकडे येण्याला म्हणजे 1 वर्ष शासनाने घालवलं. म्हणजे एकूण 1.5 वर्ष ह्या पथविक्रेत्यांच्या समितीला अधिसूचित करण्यासाठी एकूण गेलेला आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, एकतर 6 महिने नाशिक महानगरपालिकेला उशीर का झाला? 1 वर्ष महाराष्ट्र शासनाने कुठले अधिकारी या फाईलवरती बसलेले होते? जवळपास 3-4 महानगरपालिकांचा हा प्रश्न आहे की पथविक्रेता समिती झालेली नसल्या कारणाने आज हॉकर्स झोन करण्यासाठी महानगरपालिकेला अडचणी येतात. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्यामुळे मंत्री महोदय, ही पथविक्रेता समिती अधिसूचित करण्याचं काम येणाऱ्या 15 दिवसामध्ये पूर्ण करतील का? हा माझा पहिला प्रश्न आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा दुसरा प्रश्न असा आहे की माझ्याकडे इंदिरानगर भागामध्ये जवळपास एका 30 मीटरचा डीपी रोड आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय, आणि त्यालाच लागून जवळपास 23 मीटर कॅनॉलचा रोड आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी एक मोठं खाजगी रुग्णालय अशोका हॉस्पिटल त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून मी महानगरपालिकेला सांगितल्यानंतर त्यांनी थातूरमातूर कारवाई केली, फक्त त्यांचं गेट पाडलं. परंतु त्या ठिकाणी रस्त्याची मोजणी केल्यानंतर अध्यक्ष महोदय, महत्वाचा प्रश्न विचारतीये अध्यक्ष महोदय, 30 मीटर डीपी रोड आणि ज्या ठिकाणी ते हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी फक्त 23 मीटर मधलं 10 मीटर आणि जवळपास 16 मीटर जागा उपलब्ध राहते. ह्याचा अर्थ त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलने अतिक्रमण केलेलं आहे. नुसतं अतिक्रमण नाही, त्याला नगर रचना विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याला मान्यता देऊन ती इमारत बांधण्यात आलेली आहे. मंत्री महोदयांना या विषयामध्ये माझा प्रश्न आहे की मंत्री महोदय, हे अधिवेशन संपण्याच्या आत ह्या विषयाच्या बाबतीमध्ये आदेश देऊन सदर विषयाची सविस्तर माहिती नाशिक महानगरपालिका
महानगरपालिकेकडून मागून मंत्री जर महोदय. सदर ठिकाणी अतिक्रमण झालेलं असेल आणि ज्या अधिकाऱ्यांनी नगररचनाच्या अधिकाऱ्यांनी त्याला मान्यता दिलेली असेल त्या अधिकाऱ्यावरती कारवाई करतील का? आणि तिसरा शेवटचा माझा प्रश्न सन्माननीय अध्यक्ष महोदय असा आहे की आज अतिक्रमण शहरांमधलं काढायचं असेल तर त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटची मदत घेतली जाते. हे पथविक्रेता समिती जी आहे त्याच्यामध्ये देखील हे सगळे अधिकारी आहेत. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या विषयाच्या बाबतीमध्ये बांगलादेशचा विषय निघाला. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की नाशिक शहरामधल्या या पथविक्रेत्यांची जी काही मान्यता आहे किंवा किती पथविक्रेते आहे त्याच्यानंतर डॉमिसाईल सर्टिफिकेट सन्माननीय अध्यक्ष महोदय पथविक्रेत्यांना आपण कंपल्सरी करणं आवश्यक आहे. तर ह्या बांगलादेशींना आपण छेद देऊ शकतो. माझ्या घराच्या शेजारी एक माणूस राहतो, तो राहतो ग्वालियरमध्ये आणि तो म्हणतो की मला पाणीपुरीच्या टपरीसाठी मंत्री महोदय ताई आपण मंजुरी देणार का? आणि त्यामुळे शहर जर बकाल व्हायचं आपल्याला थांबवायचं असेल मंत्री महोदय तर हा डोमिसाईलचं सर्टिफिकेट आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि नाशिक महानगरपालिकेमध्ये ह्या सगळ्या पथविक्रेता त्याच्यामध्ये जर बांगलादेशी असतील तर त्यांची हकालपट्टी करणं आणि डोमिसाईल सर्टिफिकेट आपण महाराष्ट्रामध्ये आपण कंपल्सरी करणार का? आणि पोलीस डिपार्टमेंट वरती ह्या सगळ्या नाशिक महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये दोन महत्त्वाचे प्रश्न सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी विचारलेले आहेत की पथविक्रेता समिती कधी स्थापन करणार शासनाकडनं. पथविक्रेता समितीची अंतिम निर्णयासाठी फाईल ही माननीय उपमुख्यमंत्र्यांकडे आलेली आहे. लवकरात लवकर याला मान्यता दिली जाईल. दुसरा प्रश्न सन्मान्य सदस्यांनी विचारला की एक प्रायव्हेट हॉस्पिटल आहे आणि त्या प्रायव्हेट हॉस्पिटलचं अनधिकृत बांधकाम झालेलं आहे, त्याच्यावर कारवाई का झाली नाही? तर त्या संदर्भामध्ये विभागीय आयुक्तांना चौकशीचे आदेश देण्यात येतील. त्याच्यामध्ये जर खरोखरच कोण दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. आणि एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे की प्रत्येक जिल्ह्याचा की अनधिकृत बांधकामासाठी महानगरपालिकेचे आयुक्त असतील किंवा नगरपालिकेचे आयुक्त असतील हे पोलिसांकडे पोलीस फोर्स मागतात आणि तो न मिळाल्यामुळं काही अतिक्रमणं तशीच राहतात. तर या लक्षवेधीला अनुसरून जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या बरोबर आणि एसपींबरोबर किंवा सीपींबरोबर अशी एक समिती गठीत केली जाईल आणि तिघांच्या पुढाकारानं ही जी काय अनधिकृत बांधकामं पाडण्याला कुठं अडचणी येत आहेत त्या दूर केल्या जातील. यासाठी नवीन कमिटी नेमण्यात येईल. चला, लक्षवेधी क्रमांक 4 पुढे ढकलण्यात येत आहेत. लक्षवेधी 5 साठी मंत्री आता परिषदेमध्ये आहेत. लक्षवेधी 5 आता शेवटला घेऊ. लक्षवेधी क्रमांक 6. लक्षवेधी क्रमांक 6. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 6. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, आज आपण सकाळी देखील बघितलं असाल की या अशा पद्धतीच्या एक्सप्लोजिव्ह फॅक्टऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्फोट होत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथले कामगार हे मृत्युमुखी पडत आहेत, जायबंदी होत आहेत. काही कामगार तर आयुष्यातून पूर्णपणे इतके जायबंदी होतात की काहीच काम करू शकत नाही, अशा प्रकारची त्यांची परिस्थिती आहे. आज धाराशिवमध्ये जे काही या फटाके निर्मिती या कारखान्यामध्ये स्फोट झाले त्या संदर्भामध्ये आपण इथं उत्तर देखील दिलेलं आहे. उत्तरामध्ये म्हटलेलं आहे की आपण 60 कारखाने नोंदणीकृत आहेत, परंतु मंत्री महोदय नोंदणीकृत नसलेले कारखाने किती याची शासनाला माहिती आहे का? जवळजवळ त्या ठिकाणी 100 कारखाने हे अनधिकृत आहेत. नोंदणीकृत नाही, अनधिकृत आहेत. आणि वारंवार या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडतात. 31 जानेवारीला झाली, पुन्हा 6 फेब्रुवारीला झाली, पण आपल्याकडे कुठल्या प्रकारचे अधिकारी अहवाल पाठवत नाहीत. मला एक कळत नाही की आपण कामगार मंत्री आहेत. या आपल्या सगळ्या उत्तरामध्ये कुठे तहसीलदारांनी कारवाई केली, भेट दिली, तहसीलदारांनी पंचनामा केला, कुठे कलेक्टरने आदेश दिले, प्रांतांनी पंचनामा केला, अशा प्रकारची उत्तरं आपण या ठिकाणी दिलेली आहेत. हे अशा प्रकारचे जे स्फोटकाचे कारखाने आहेत या कारखान्यांची निश्चितपणे परवानगी, त्यांना परवाना देणं असेल, त्याची तपासणी करणं असेल, ते जे अनधिकृत चालत असतील त्याच्यावर कारवाई करणं असेल, याची खऱ्या अर्थानं जबाबदारी आणि अधिकार कोणाला आहेत? कामगार मंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांना त्रास होतो म्हणून आपण कामगार मंत्री म्हणून उत्तर द्याल,
पण मला वाटत नाही की कामगार खात्याला त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची अशी कारवाई करण्याचे अधिकार असतील असं मला वाटत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टी घडतात. ते मग अनधिकृत कारखाने असतील तर त्यांच्यावर कारवाई कुणी करायची, तिथली व्यवस्थितपणे त्यांनी जर नियमांचं पालन केलं नसेल. आता आपल्याच उत्तरामध्ये आहे की तिथे काही मटेरियल पडलं होतं. दोन्ही स्फोटामध्ये आपलं उत्तर असं आहे की तिथे काही मटेरियल पडलं होतं आणि ते मटेरियल वेगवेगळ्या प्रकारचं असल्यामुळं ते एकत्रितपणे झालं आणि त्याच्यातून हा स्फोट झाला. याचा अर्थ जी काळजी घ्यायला पाहिजे होती संबंधित फॅक्टरीच्या चालकांनी मालकांनी ती काळजी घेतलेली दिसत नाही. मग अशा फॅक्टऱ्यांमध्ये वरच्यावर इन्स्पेक्शन व्हायला पाहिजे, भेटी दिल्या पाहिजेत. ह्या निग्लिजन्समुळे ह्या अशा पद्धतीनं माणसांचे जीव जात आहेत. आणि म्हणून मला एवढाच फक्त प्रश्न विचारायचा आहे की आपण कामगार मंत्री म्हणून कामगारांच्या करता काय केलं, त्यांना कॉम्पेन्सेशन म्हणून काय दिलं, त्यांना काय मदत केली, एवढंच तुम्ही सांगू शकाल. पण या सगळ्या अनधिकृत गोष्टी घडतात, याच्यावर कारवाई करण्याची खऱ्या अर्थानं कोणत्या विभागाची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी जर पार पाडत नसेल तर शासन म्हणून आपण त्या संदर्भामध्ये संबंधितांवर काय कारवाई करणार हे मला सांगा. आणि इथं आपण कुठेही त्यांना कॉम्पेन्सेशन दिलेचा उल्लेख केलेला नाही. तर ह्या बाधित कामगारांना आपण मदत केली आहे का, सरकार म्हणून केली आहे का, कारखान्याचे मालक म्हणून केले का? पण याच्यावर मला एकाच गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे की ह्याच्यावर जबाबदारी कोणाची. कारण नागपूरचं पण मी प्रकरण ऐकलं, याला निश्चित स्वरूपाची कुठली तरी एक शासकीय एजन्सी जबाबदार असली पाहिजे. ती एजन्सी जबाबदार कोणती हे मला सांगा. त्यातून काही प्रश्न उद्भवले तर मी तुम्हाला प्रश्न विचारेन. अध्यक्ष महोदय, सन्मान्य भास्कररावजी जाधव यांनी खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जे ॲक्सिडेंट झाले आहेत आणि आपल्याला जी माहिती हवी आहे त्या माध्यमातून संतोष फायरवर्क्स आणि बाबा फायरवर्क्स याच्यामध्ये 24/9/2024 आणि 29/1/2025 यामध्ये जे 2 ॲक्सिडेंट झाले होते त्यामध्ये 2 कामगार मयत झाले होते. त्यांना कॉम्पेन्सेशन एकाला 2 लाख देण्यात आलं होतं. चांगदेव मनोहर धावरे याला 2 लाख कॉम्पेन्सेशन देण्यात आलं आणि जो अनिल तोरडमल होता त्याला 6 लाखची मदत आतापर्यंत झाली आहे. आणि प्रश्न जो या 2 अपघातांबद्दल आता आपण विचारला आहे ज्यामध्ये डिझायर फायरवर्क्स आहे आणि एक बालाजी फायरवर्क्स आहे. तर डिझायर फायरवर्क्समध्ये असं झालं आहे की कारखान्याचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये कारखान्याच्या त्या परिसरात एका कोपऱ्यात एक शेड होतं. जी काही मिक्सिंगची प्रक्रिया झाल्यानंतर जो रेसिड्यू उरतो तो रेसिड्यू तिथे ते टाकत असतात. तो बराच काळ तिथं पडलेला असल्यामुळे त्याच्यात रिॲक्शन झाल्या आणि त्याला आग लागली. तेव्हा तिथे कोणीही जखमी झालेलं नाही किंवा कोणीही मयत झालेलं नाही. त्यामुळे त्यांना मदतीचा विषय येत नाही. आणि जी दुसरी कंपनी होती त्या दुसऱ्या कंपनीच्या मिक्सिंग रूममध्ये त्यांनी मिश्रण तयार केलं. मिश्रण तयार केल्यानंतर जेवढं काही प्रोडक्ट बनवायचं होतं त्यातल्या अर्ध्या बहुत प्रोडक्ट त्यांचं तयार झालं आणि नंतर अर्ध्या दिवसाची सुट्टी असल्यामुळे कामगार कारखाना बंद करून सर्वजण घरी गेले होते. पण ते जे मिश्रण होतं ते मिक्सिंग रूममध्ये राहिलं आणि तिथेही टेम्परेचर वाढलं असेल, काही रिॲक्शन झाल्या असतील, त्याला तिथे आग लागली. त्यामुळे तिथेही जखमी कोणी झालेलं नाही. पण आपण जो प्रश्न विचारला हे खरं आहे. आपणही स्वतः कामगार मंत्री होते. आज परिस्थिती अशी आहे की हे जे काही बारूद वापरले जाणारे कारखान्यात एक्सप्लोजिव्हचा जो वापर होतो तर 15 किलोच्या वर जर तिथे वापर होत असेल तर ते पेसोच्या अंतर्गत येते आणि 15 किलोच्या आत जर याचा वापर होत असेल तर याचा एक्सप्लोजिव्ह ॲक्टनुसार जिल्हाधिकारी परवाना देत असतात. आणि ह्या दोन्ही कारखान्यांवर आता त्यांचे लायसन्स रद्द झालेले आहेत. त्यांच्यावर कामगार विभागातर्फे खटले दाखल करण्यात आलेले आहेत आणि एका कंपनीवर पोलिसांनी सुद्धा गुन्हा दाखल केलेला. खरं तर हा आपण विचारलेला प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. अडचण अशी होते की आज जर पेसोचं आपण पाहिलं तर ही संघटना केंद्र शासनाची आहे. यांचं जे हेडक्वार्टर असते याच्या अंडर खूप मोठा यांना परिक्षेत्र दिले जाते आणि अधिकारी जर पाहिले तर फार तोडके.
जसा नागपूरचा जो इन्सिडेंट झाला तिथे फक्त 2 अधिकारी आहेत आणि त्यांच्या अंडर किती प्रिमायसेस आहेत तर आपण जर पाहिलं तर 2 ते 2,500 मधात प्रिमायसेस त्यांच्या अंडर आहे. आज 2 व्यक्ती 2,500 प्रिमायसेस नागपूरपासून अमरावतीपर्यंत ह्या 2 व्यक्तींवर अवलंबून आहे. त्यामुळे याच्यात कुठेतरी केंद्र शासनाला याच्याबाबत आम्ही लिहिणार आहे आणि लिहित असताना हेच नाही की नुसतं तुम्ही अधिकारी वाढवा, पण याच्यात जबाबदारी कोणीतरी, जसं आपण बोलले, जबाबदारी निश्चित करत असताना हे 2 अधिकारी अंग काढतात की हा आमचा संबंध नाही. कामगार विभागाला ते मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे म्हणून फॅक्टरी लायसन्स द्यायचं असते. डिश म्हणून आपण तिथे काय काय सेफ्टी घेतली पाहिजे, कामगारांची सुरक्षितता कशी राहिली पाहिजे, तिथे वादविवाद होऊ नये यासाठी जे आपण सूचना वारंवार करत असतो त्यासाठी आपण ऑडिट करत असतो. आपण ऑडिट करून त्यांना वारंवार तशा सूचना देतो. पण प्रश्न हाच आहे की एक्सप्लोजिव्ह ही जी म्हणजे अतिज्वलनशील पदार्थ आहेत हे ठेवण्यासाठी आता खरोखर जर एक्सप्लोजिव्ह ॲक्टनुसार जिल्हाधिकाऱ्यांकडे ते लायसन्स द्यायची परवानगी आहे तर मग जिल्हाधिकाऱ्यांनी वेळोवेळी यामध्ये अशा कंपन्यांचं स्टॉक रजिस्टर चेक करणं फार आवश्यक आहे. त्यांनी किती माल घेतला, किती बनवला आणि त्यांच्या स्टॉकमध्ये किती आहे. आज जर आपण नागपूरचा ॲक्सिडेंट पाहिला तर त्यामध्ये मी स्वतः साईटवर जाऊन आलो. त्या बिल्डिंगमध्ये जर 25 किलो स्फोटकं असते तर एवढं नुकसान झालं नसतं. पण रात्रीच्या शिफ्टचं प्रोडक्शन झालेलं जे काही फिनिश गुड होतं ते त्या युनिटमध्ये होतं आणि त्यांनी ते सकाळी शिफ्ट करणं सुरू केलं आणि त्याच्यात काहीतरी मानवी चूक झाली आणि तो ब्लास्ट झाला. त्यामुळे याच्यामध्ये ह्युमन एरर तर आहे, पण यामध्ये पोलीस, जिल्हाधिकारी कार्यालय आणि कामगार विभाग यांनी संयुक्तपणे जॉईंट इन्स्पेक्शन या हजार्डस कंपन्यांचं रेग्युलरली केलं पाहिजे. आणि यासाठी आता जे नवीन कायदे आपले आता बनतात आहे यासाठी आम्ही हे ठरवतो आहे की याच्यात अगदी कडक कायदे यांचं रेग्युलर इन्स्पेक्शन झालं पाहिजे. बरेचदा असंही लक्षात आलं की जे कामगार काम करतात, गरीब कामगार असतात, त्यांना त्यांचं हे माहीत नसते की आपल्याला काय करायचं आहे. पण साहेब, महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय, हे सर्व आमदारांनी सुद्धा याच्यात लक्ष घालण्याची गरज आहे. कारण शेवटी ते सर्व कामगार आपले, त्यांच्यामुळेच आपण इथं या सभागृहात बसतो. हे कामगार त्यांच्या छोट्या छोट्या मजुरीसाठी तिथे कामाला जातात आणि जेव्हा ते काम करत असतात तेव्हा त्यांना माहीत नसते की त्यांच्या हाती किती धोकादायक वस्तू दिल्या गेलेली आहे, त्याचा धोका काय आहे. आणि काम करत असताना शेवटी मानवी स्वभाव आहे, तो त्याच्या टेन्शनमध्ये असेल, काही इतर विचारात असेल, ती घटना घडते. त्यामुळे निश्चित येणाऱ्या काळात या कामगारांना ट्रेनिंग दिलं गेलं पाहिजे. त्या कामाची पूर्ण कल्पना त्यांना दिली पाहिजे की हे किती धोकादायक आहे. त्या कामगारांचे जे सुपरवायझर आहेत ते सुद्धा कॉम्पिटंट असले पाहिजेत, त्यांना ट्रेनिंग दिलं गेलं पाहिजे. आणि रेग्युलर चेकअप पोलीस विभाग, महसूल विभाग, कामगार विभाग या सर्वांनी त्याचं केलं पाहिजे. या दृष्टीनं आता नवीन कामगार कायद्यांमध्ये आम्ही किती हे कडक करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आपल्या सर्व आमदारांनाही मी विनंती करणार आहे की आपल्या सुद्धा काही मौल्यवान सूचना यामध्ये असतील तर आपण सुद्धा या सूचना आम्हाला द्याव्या, जेणेकरून हे याच्यात समाविष्ट करता येईल. धन्यवाद. मला खाली एवढीच विनंती आहे, आपल्याला 1:30 वाजता सभागृह संपवायचं आहे. त्यामुळे स्पेसिफिक प्रश्न आणि स्पेसिफिकच उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, कालच आपण या सभागृहामध्ये बघितलं, आपणही होतात, मी होतो. चंद्रपूरला एक अपघात झाला आणि अपघातामध्ये जी माणसं गेली त्यांना कमीत कमी 25 लाख रुपये मिळावेत त्या कंपनीकडून, आस्थापनेकडून. याच्याकरता म्हणून सभागृहामध्ये तास सव्वा तास एक लक्षवेधी चालली आपण बघितलं. आत्ताच मंत्री महोदयाच्या उत्तरामध्ये आपण बघितलं असाल की एक कामगार मेला, त्याला मदत किती झाली? 2 लाख रुपये. दुसरा कामगार मेला याच ॲक्सिडेंटमध्ये, त्याला मदत किती झाली? 6 लाख रुपये फक्त. याचा अर्थ ह्या आगीशी, मृत्यूशी खेळणाऱ्या कामगारांच्या जीवनाचं महत्त्व किती किंवा त्याचं मोल हे किती कवडी मोल आहे हे आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. आणि म्हणून मी प्रश्न अध्यक्ष महोदय विचारला, आपल्याही तो लक्षात आला असेल, मंत्री महोदयांनी लगेच तो मान्यच केला की या सगळ्या भानगडीमध्ये याच्यावर जबाबदारी कोणाची? कोणाचीच नाही. आताच आपण सांगितलं की 15 किलोपर्यंत जर त्याला परवानगी द्यायची असेल तर कलेक्टर, 15 किलोच्या पुढे जायचं असेल तर पेसो, बरोबर ना? कोण कोणाला जबाबदार? आणि पेसोकडं तर आपल्या नागपूर हे त्यांचं हेडक्वार्टर आहे, तिथं 2च माणसं असतील तर मला असं वाटतं की आत्ता सुद्धा आपण हे मान्य केलं की तिथे ते जे मिश्रण करण्याचं होतं मटेरियल
ते तिथेच काही कालावधीकरता पडून राहिलं म्हणून त्यातून स्फोट झाला. काही मटेरियल त्या ठिकाणी खाली पडलं आणि त्याचं घर्षण झालं म्हणून स्फोट झाला. याचा अर्थ हे सगळं निग्लिजन्समधून मुळे होतंय आणि म्हणून याला आपण मालकाला सुद्धा जबाबदार पकडला पाहिजे. आणि तुम्ही आता मगाशी म्हटल्याप्रमाणे कामगार विभाग, महसूल विभाग आणि पोलीस विभाग यांनी वरचेवर व्हिजिट केल्या पाहिजेत. या फटाक्याच्या कारखान्यामध्ये माणसं इतकी वाईट प्रकारे मरतायत आणि भाजली तर इतक्या विचित्र प्रकारे भासतात. मंत्री महोदय, न बघण्याच्या पलीकडे आहे आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही. तुम्ही विस्तारानं सांगितलं, पण याच्याकरता माननीय मुख्यमंत्री महोदयांजवळ बसून नागपूरला त्यांच्याच हेडक्वार्टरमध्ये हा अपघात झालाय, याच्यावर कुठेतरी एक सरकारी यंत्रणा कशी आणता येईल आणि त्या सरकारी यंत्रणेच्या अंडर हे काम सुरळीत कसं चालेल याचा आपण विचार करावा अशी विनंती मी करतो. आणि हे 2 लाख आणि 6 लाख हे कॉम्पेन्सेशन नगण्य आहे. त्या गरिबांना आपण हे पैसे वाढवून देण्याकरता त्या कंपनीच्या व्यवस्थापनाजवळ बोलाल का, हा माझा छोटा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, हे जे पैसे दिले जातात तर निश्चित त्या कंपनी व्यवस्थापनांना आम्ही बोलू आणि हे कम्पेन्सेशन वाढवून देण्यासाठी त्यांना प्रयत्न करू. सोबतच आपण जे म्हटलं की या बाबतीत मुख्यमंत्र्यांसोबत बसून तर मुख्यमंत्र्यांनी वरच्या सभागृहात सुद्धा निवेदन केलं आहे की यावर एक डिटेल निवेदन सध्या बनवणं सुरू आहे. हे डिटेल निवेदन स्वतः मुख्यमंत्री लक्ष घालून आम्ही बनवतो आहे आणि हे निवेदन केंद्र सरकारला देण्यात येणार आहे आणि त्यावरील पुढच्या ज्या आपल्याला अपेक्षित असलेल्या उपाययोजना आहेत त्या करण्यात येणार. लक्षवेधी क्रमांक 5. लक्षवेधी क्रमांक 2426. आपल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, कोकणाच्या दृष्टीनं हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. कारण उत्तरामध्ये जरी लिहिलेलं नसलं तरी 85 ते 90% नुकसान झाल्याचा अहवाल हा कृषी विद्यापीठाने शासनाकडे पाठवलेला आहे, कृषी अधीक्षकाने शासनाकडे पाठवला आहे. आणि अध्यक्ष महोदय, 22 आणि 24 फेब्रुवारीला हे अहवाल पाठवलेले आहेत. त्यावेळेला नुकसान किती झालं याच्याबद्दल दुमत असण्याचं कुठलं कारण नाही. दुसरी गोष्ट मी मंत्री महोदयांच्या निदर्शनाला आणून देऊ इच्छितो की या लोकांना इन्शुरन्सचा फायदा होणार नाही. कारण इन्शुरन्सचे काही नॉर्म्स असतात आणि त्या नॉर्म्सप्रमाणे तेवढा जर पाऊस पडला तरच त्यांना नुकसान मिळतं. आणि अशा परिस्थितीमध्ये कोकण हा जो सर्व शासकीय योजनांपासून दुर्लक्षित असतो, अशा कोकणाला आपण न्याय देणार का, हा माझा प्रश्न आहे. आणि 85 ते 90% नुकसान झाले असताना या शेतकऱ्यांना आपण नुकसान भरपाईची घोषणा करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, केसरकर साहेबांनी अत्यंत महत्त्वाचा आणि कोकणातल्या जिव्हाळ्याचा लक्षवेधी लावलेला आहे. लांबलेला पाऊस, थंडी, अचानक हवामान बदल यामुळे आंबा पिकात डिसेंबर जानेवारीमध्ये मोठ्या प्रमाणात आलेला मोहर हा बुरशीजन्य रोगांच्या प्रादुर्भावामुळे काळा पडून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. कृषी विद्यापीठ व कृषी विभाग यांनी संयुक्त पाहणी करून अहवाल शासनात सादर केला आहे. प्राथमिक पाहणीत 80% ते 90% आंबा मोहराचे नुकसान झाले हे खरे आहे. काजू पिकांचे या हवामान बदलामुळे नुकसान झाल्याचे निदर्शनास आले असून त्याबाबत क्षेत्रीय पाहणी कृषी विद्यापीठ व कृषी विभागामार्फत चालू आहे. गतवर्षी कोकण विभागात आंबा पिकासाठी रुपये 224 कोटी विमा संरक्षित रक्कम अदा केली आहे. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात रुपये 84 कोटीचं वाटप केले आहे. यावर्षी आंबा पिकांची रुपये 604 कोटी इतकी संरक्षित रक्कम आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी रुपये 233 कोटी विमा संरक्षित रक्कम आहे. काजू पिकासाठी गतवर्षी रुपये 16 कोटी विमा संरक्षित रक्कम वाटप केले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात यापैकी रुपये 8 कोटीची रक्कम वाटप केली आहे. यावर्षी काजू पिकासाठी एकूण रुपये 94 कोटी विमा संरक्षित रक्कम आहे. यावर्षी काजू पिकासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी रुपये 49 कोटी विमा संरक्षित रक्कम आहे. काजू आंबा पिकासाठी कीड व रोगांचे नियंत्रण करण्यासाठी शेती शाळा व वेबिनारचे नियोजन केले असून त्याची क्षेत्रीय स्तरावर अंमलबजावणी सुरू आहे. व्हॉट्सॲपचे माध्यमातून आंबा व काजू पिकांचे प्लॉटचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. आंबा टास्क फोर्सच्या माध्यमातून 8 गावांची निवड करण्यात आलेली असून त्या ठिकाणी आंबा पीक संरक्षित
बाबत प्रात्यक्षिक राबवण्यात येत आहे. कोकणातील शेतकऱ्यांसाठी फेब्रुवारी 2025 ते डिसेंबर 2025च्या दरम्यान नैसर्गिक आपत्तीसाठी रुपये 106 कोटीची मदत वाटप केली आहे. केसरकर, आपण आज जी परिस्थिती आहे ही अत्यंत वेगळ्या ही आपल्याला कल्पना आहे. कारण मोहोर धरल्यानंतर तो पूर्ण पकडला नाही. हवामान बदलामुळे पावसामुळे काळा पडला आणि संपूर्ण मोहोरच झडून गेला. आणि त्याच्यामुळे तुम्ही जे सांगितले की 80 ते 90% हा धरला नाही, हे बरोबर आहे. आणि त्यासाठी ह्याच्याही वरच्याही सभागृहात त्या दिवशी प्रश्न विचारला गेलेला होता. आम्ही आश्वासित केलेलं आहे की आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कोकणातले आपण सगळे आमदार, त्यानंतर आपले पालकमंत्री दोन्ही जिल्ह्यांचे, आम्ही आमच्या जिल्ह्याच्या मंत्री, आपण सगळ्यांनी मिळून एक साहेबांकडे मीटिंग मागितलेली आहे की याच्यावरती ठोस निर्णय होणं गरजेचं आहे. कारण आम्हाला कोकणाला हे नगदी पीक आहे, आम्हाला इतर काय बाबी आहे नाहीत. आणि आमच्याकडेही कुठला शेतकरी आत्महत्या करत नाही, आपल्याकडं कर्ज बुडवत नाही, काही नाही आहे. त्यामुळे ह्याच्यावरती आमचं अवलंबून असणारं जीवनमान, ह्यासाठी मी मुख्यमंत्र्यांकडे वेळ घेतलेली आहे. आणि ते अधिवेशन संपायच्या अगोदर आपण त्याची सगळ्यांनी मिळून बैठक घेऊन हा निर्णय मार्गी लावू. शेखर निकम देतो शेखर निकम. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर दिले. प्रश्न देतो आपल्याला, देतो प्रश्न. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय काय उत्तर त्यांनी दिलंय ना. बैठकीचा उत्तर, अरे बैठकीचा उत्तरावर काय अर्थ. अध्यक्ष महोदय, देतो शेखर निकम. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलंय त्याच्यामध्ये विम्याचे पैसे कसे देणार, काय देणार याबाबत त्यांनी सांगितलं. पण कोकणातला जर रत्नागिरी जिल्ह्याचा विचार केला तर जवळजवळ 99% पूर्णपणे आंबानी काजू उद्ध्वस्त झालेला आहे. याचं कारण असं आहे की वेगळे उष्णता वाढले, परागिरीकरणासाठी आज मधमाशा तिथं दिसत नाहीत, ओंबीळ दिसत नाहीत, अनेक गोष्टी येत आहेत कोकणामध्ये. विशेषतः लोट्यामधली जी रासायनिक कंपन्या आहेत त्याच्यामुळे देखील बागायतीवर खूप मोठा परिणाम होतो. अध्यक्ष महोदय, तर माझा स्पेसिफिक उत्तर प्रश्न आहे, 2च आहेत अध्यक्ष महोदय, हे सगळे सिनियर आहेत. अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न आहे की ठीक आहे, विम्याचे पैसे काही शेतकऱ्यांना मिळतील, सरसकट शेतकऱ्यांना मिळत नाही, कारण सगळेजण विमा उतरवत नाहीत. तर हेक्टरी 50,000 रुपये तुम्ही तातडीने आंबा आणि काजू बागायतदारला देणार का, हा एक पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की आता आखाती देशात युद्ध चालू आहे. आज आमचा आंबा साधारणपणे दुबई मार्गे इतर सर्व आखाती देशात जातोय, पण तो आज आपण पाठवू शकत नाही. मग ह्या निमित्ताने आपण अमेरिका, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि कॅनडा या देशात जर आपला आंबा पाठवायचा असेल तर तिथं असलेल्या उन्हाळ्याच्या सुटी आणि सगळ्या गोष्टीमुळे तिकीट दर एवढे झालेत की तो शेतकरी तिथं आंबा पाठवणं त्याला शक्य होणार नाही. तर ह्या तिकीट दराबाबत तरी आपण काहीतरी स्पेसिफिक त्याच्या बाबतीतलं एक उत्तर देणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि काजूबद्दल सांगायचं झालं तर एका वाक्यात सांगतो की 16/2/2023ला शासनाच्या कृषी विभागाने काजूसाठी ज्या सर्वकष विकासासाठी GR काढलाय तो GR कधीतरी अंमलात आणणार आहात का. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, निकम साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे तो अत्यंत योग्य आणि रास्त आहे. म्हणूनच मी मगाशी सांगितलं, जी भरपाई द्यायची आहे किंवा रासायनिक खताचा विषय आहे, त्यानंतर जे का आता दुबईला आंबा जातो, परदेशात आंबा जातो, मोठ्या प्रमाणात देवगड, रत्नागिरी आपला फार मोठ्या प्रमाणात आंबे जातात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु आत्ताची सध्याची जी काय युद्धजन्य परिस्थिती आहे, भास्करराव तुम्हाला बोलायला देतो, थांबा जरा. होय काय, चांगलं अभिनंदन तुमचं, तुम्हाला पण बोलवतो मीटिंगला त्या. तर म्हणजे ज्या अनुषंगाने आपण सांगितलं, मी मगाशी एका याच्यात सांगितलं आहे की हा निर्णय आपल्याला मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मीटिंग घेऊन आपल्याला निकालीत काढूया की याने जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना भरपाई कशी देता येईल. आणि जे काय तुम्ही सांगितलेलं आहे, जी काय आता युद्धजन्य परिस्थिती आहे, तिकडे जी काय अडचण आहे, ह्याच्यावरती तोडगा काढायचा असेल तर मुख्यमंत्र्यांवर मीटिंग घेऊन आपण तो तोडगा काढू आणि तुम्हाला सगळ्यांना बोलवतो. चला सुनील प्रभू देतो अध्यक्ष देतो एक प्रश्न विचारा, एक प्रश्न. चला अध्यक्ष महोदय, एक स्पेसिफिक ही लक्षवेधी पुकारण्या अगोदरपासून मी आपल्याकडे वेळ मागतोय. माननीय मंत्री वेळ महोदय, घेऊन ना, आपल्याला 1.5 वाजता मला आपण बोलायला संधी दिलीत, चला आपण प्रश्न मी आपला आभारी आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांचे उत्तर याच्यामध्ये दिलंय. आमचं म्हणणं असं आहे की आज कोकणामध्ये रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, आंब्याची परिस्थिती, आंबा उत्पादक शेतकरी पूर्णपणे बेजार झालेला आहे. कारण जो सुरुवातीला मोहर आला ती फक्त फुलं आली. तो विषय झालाय. आपण नाही ऐका ना, मी शेतकरी आहे, मी आंबा उत्पादक शेतकरी आहे. माझं ऐका ना, माझं दुःख ऐका. त्या सगळ्या शेतकऱ्याचं दुःख मी मांडतोय प्रतिनिधी म्हणून. 2 वेळा मोहर आला, मोहर जडून गेला, आता छोटी फळं लागलेली आहेत, आंबा नाहीच आहे. जसं ते म्हणाले की 90% नुकसान पूर्ण आंबा शेतकऱ्याचं झालेलं आहे. आणि त्यामुळे तुम्ही विम्याचे आम्हाला पैसे देऊन त्या शेतकऱ्यावरती मेहरबानी नका करू. माझं असं म्हणणं आहे की सरसकट ही नैसर्गिक आपत्ती आहे, सरसकट हेक्टरी आंबा उत्पादक आणि काजू उत्पादक शेतकऱ्याला पैसे सरकारने घोषणा अधिवेशन संपण्यापूर्वी 5 लाख रुपये हेक्टरी दिले पाहिजे, अशी माझी मागणी आहे. आणि अध्यक्ष महोदय, मी नाही बोलत आहे, कोकणातला प्रत्येक शेतकरी बोलतोय. आपण कोकणातले सगळे चॅनल बघा, वृत्तपत्र बघा, रोज मोर्चे निघतायत, स्थानिक शेतकरी बैठका घेत आहेत, तात्काळ निवेदनं पाठवत आहेत, आमदारांना निवेदन देत आहेत. माझी विनंती आहे, आपण आदेश द्या की वरून आदेश द्या. अध्यक्ष महोदय, आमची अपेक्षा आहे ज्या सर्वोच्च आसनावरती आपण बसलाय ना, आज शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम आपण करा की अधिवेशन संपण्यापूर्वी हेक्टरी 5 लाख रुपये आंबा उत्पादक आणि काजू उत्पादक शेतकऱ्याला सरकारने आपत्तीची म्हणून या ठिकाणी घोषणा करायला पाहिजे. 1 मिनिट. मंत्री महोदय, प्रकाश सुर्वेचा आणि सुनील प्रभूचा एकत्रित उत्तर द्या. प्रकाश सुर्वे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांचे उत्तर दिलेलं आहे ते विसंगत उत्तर असून थातुरमतुर उत्तर आहे असं मी त्या मंत्री महोदयांना सांगतो. आत्ता सुनील प्रभू बोलले ते अगदी गोष्ट खरी आहे की बघा, इतर याच्या राज्याच्या आणि कोकणाची परिस्थिती वेगळी आहे. आमच्याकडे बराच पाऊस पडतो, पण आत्ता सीझनला जाणार, आत्ता बघायला 1 थेंब पाणी नसतं गाई ढोरांना. आंबा असा एक वस्तू आहे की त्यांनी गाई ढोरं त्याच्या साळी बिळी खाऊन त्याचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे होतो. आणि आजच्या परिस्थिती पडलेल्या पावसामुळे, आलेल्या ढगाळ वातावरणामुळे आणि प्रचंड उष्णतेमुळे सर्व आंबा जळून खाक झालेला आहे, करपलेला आहे. काजू तर अजिबात कुठेही दिसत नाही. आणि अशा परिस्थितीत जर मंत्री महोदय बोलत असतील आम्ही हेक्टरी काहीतरी देऊ, काय उपकार करत नाही तुम्ही आमच्यावर? तुम्ही सुद्धा कोकणामध्ये राहता, मला सांगा, कोकणामध्ये आंबा आणि काजूशिवाय दुसरं उत्पन्न काय आहे? बाकीच्या ठिकाणी कुठल्या तरी शेती होतात, वेगवेगळ्या शेती होतात, आणि इथे दुसरं काहीच नाही. त्यामुळे एकतर गुरंढोरं मोकाट सुटलेले आहेत, कुठले उत्पन्न होत नाही, भात होत नाही, सध्या परिस्थितीत नाचणी व्हायला तयार नाही. एकमेव ते आंबा उत्पन्न आहे. आणि त्याच्यामध्ये जर शेतकरी जगत असेल तर तुम्ही शेतकऱ्याला मारायचा विचार करता का काही न देऊन? उत्तर घ्या. तर हे असं चालणार नाही. मंत्री महोदय, तुम्ही कोकणातले आहात आणि तुम्ही तिकडचे फेमस आहात, देणारे माणसं आहात. तुम्ही आता मुख्यमंत्र्यांशी बोलून ह्या अधिवेशनमध्ये 5 लाख रुपये ते बोलले ते बरोबर आहे, 5 लाख रुपये देण्याची विनंती करावी, नाही तर आम्हाला आंदोलन करावं लागेल. असंच तुम्ही फसवलं मंत्री महोदयांनी. आणि रस्ते आमचे अजून तसेच बाकी ठेवलेले आहेत. आता हे शेतकऱ्यांचा बोलू दे. सुर्वे साहेब उत्तर घ्या. अध्यक्ष महोदय, शॉर्ट मध्ये उत्तर द्या. अत्यंत पोटतिडकीने एक दिंडोशीचे आमचे आमदार सुनील प्रभू आणि आमचे दादा सुर्वे दादा हे दोन्ही मुंबईला राहतात, परंतु कोकणामधले आहेत. त्यामुळे त्यांची जी काय पोटतिडकीने जे त्यांनी मागणी केलेली आहे आम्हाला मान्य आहे ना, आम्ही कुठं नाही बोलतोय, आम्ही शेतकऱ्यांचीच मुलं आहोत. परंतु जे मागायचं देत हो देतोय सांगतोय ऐका. अरे हो अध्यक्ष महोदय, जो मुद्दा त्यांनी मला मगाशी सांगितलेला आहे, अधिवेशन संपण्याच्या अगोदर आम्ही ही जी मिटिंग लावतो ह्या सगळ्यांना बोलवतो, जे मुंबईशी असतील, कोकणवासी असतील, आम्ही सगळे मंत्री असू, आणि एक चांगली बैठक घेऊन ह्याच्यावर ठोस निर्णय काढून. आता शेखर निकम साहेबांनी सांगितलं आहे, प्रभू साहेबांनी झालं, त्यांनी झालं की सगळ्यांची मागणी एकच आहे. आता आमचे हे मंत्री आहेत, आमची अतिथी, सगळ्या आमची एकच मागणी आहे, शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, आणि त्या मताशी आम्ही सहमत आहोत. आम्ही तो निश्चित प्रयत्न. भास्करराव नंतर अभिमन्यू. 1 मिनिट अध्यक्ष महोदय, माझे 2-3 प्रश्न. अभिमन्यू प्लीज. 2-3 प्रश्नच विचारा. तर माझे 2-3 प्रश्न आहेत. असं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी फळबागा आहेत त्या फळबागांची विमा उतरण्याकरता म्हणून 31 मे पर्यंत मुदत असते. फक्त कोकणातल्याच फळबागांना फक्त आणि फक्त 15 तारखेपर्यंतच ट्रिगरमध्ये आलेल्या वातावरणानुसार त्या ठिकाणी विम्याची रक्कम मिळते.
ती आपण 31 मे पर्यंत करणार का, हा माझा एक प्रश्न. दुसरी गोष्ट, गेल्या वर्षी काजू बीला महाराष्ट्र सरकारच्या वतीनं 10 रुपये पर किलो अनुदान देण्याचं महाराष्ट्र सरकारनं जाहीर केलं, परंतु ते मिळू का शकलं नाही, तर 31 जुलैला आपला GR गेला. कोकणातल्या काजू बिया ह्या जूनच्या पूर्वीच संपून गेल्या. त्याच्यानंतर लोकांनी काही बिलं सबमिट करायचा प्रयत्न केला तर त्यांना GSTची पावती मागायला लागली. ऑलरेडी 31 जुलैला GR निघाल्यामुळं काजू विक्री होऊन गेली होती. GSTची पावती त्या ठिकाणी देणं शक्य नव्हतं. त्यामुळं कोकणातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला नाही. पुन्हा ती 10 रुपये किंवा 15 रुपये काजू बिला, हो एक मंत्रींचं निवेदन पण आहे आता ते करू, 15 रुपये देण्याच्या दृष्टीनं आपण तो GR पुन्हा काढाल का, हा माझा दुसरा प्रश्न. आणि आंबा नुकसान भरपाईला 5 लाख रुपये हेक्टरी मागतो, हे आम्ही आमच्या मनानं मागत नाही, तर कृषी विद्यापीठ, कोकण कृषी विद्यापीठ आणि कृषी विभाग यांनी संयुक्त जी पाहणी केली आहे त्याचा सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आणि रायगड जिल्ह्याचा रिपोर्ट आलाय की 80 ते 90% पीक हे शेतकऱ्यांच्या हातातून गेलेलं आहे. त्यामुळं आम्हाला ही मदत मिळणार का, हे 3 प्रश्न. चला. हो, या आमची तयारी आहे दादा. काळजी नको. भास्कररावने अत्यंत महत्त्वाचा विषय केलेला आहे की जी आपली काजू विक्री असते ती जुलैपर्यंत काय जात नाही, ती अगोदरच त्याचं संपवते, हे म्हणणं बरोबर आहे. आणि त्यासाठी जी तुम्ही भरपाई मागताय, आमची तयारी आहे ना भरपाई द्यायची, किती द्यायची, काय द्यायची, आम्ही सगळे बसून ठरवतो. हे का आता मंत्री महोदय आले, मगाशी चर्चा झाली, सगळ्या मंत्री घेतो, तुम्हालाही सगळ्यांना बोलवतो आणि याच्यावर ठोस निर्णय काढून हा विषय निकालात काढतो. चला, मंत्री महोदयांचं एक निवेदन आहे. नाही, राज्यभरात वाहतूकदारांचा ऐका अभिमन्यू, ऐका जरा. राज्यभरात वाहतूकदारांचा संप चालू आहे. राज्यात परिस्थिती अतिशय गंभीर आहे. छोटे मोठे सगळे ट्रक्स असतील, टेम्पो असतील, हे रोडच्या बाहेर आहेत. त्यांच्या संपाच्या संदर्भामध्ये माननीय परिवहन मंत्री आपलं एक निवेदन करीत आहेत. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील विविध वाहतूकदार संघटनांनी दिनांक 5 मार्च 2026 पासून पुकारलेला संप व आंदोलनाच्या संदर्भातील वाहतूकदार संघटनांची मागणी, शासनाची भूमिका आणि शासनामार्फत करण्यात आलेल्या उपाययोजनांसंदर्भात सविस्तर माहिती सभागृहात सादर करीत आहे. महाराष्ट्रातील वाहतूकदार संघटनांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी दिनांक 5 मार्च 2026 पासून चक्काजाम संप जाहीर केला होता. प्रणाली रेट्रोफिटमेंट धोरण, मूलभूत सुविधांचा अभाव, वाहतूकदारांच्या प्रमुख मागण्यांमध्ये वाहन चालकांना होणारा त्रास या बाबीचा समावेश होता. तसेच ई चलन प्रणालीद्वारे देण्यात आलेली चलने रद्द करणे, पोलिसांकडून मोबाईलद्वारे फोटो काढून दाखल केलेली चलने रद्द करणे, ट्रॅफिक वॉर्डन यांच्याकडून गुन्हा नियमभंग सिद्ध होत नसताना अपुरे पुरावे देऊन दाखल केलेली चलने रद्द करणे, दंड भरूनही पोर्टलवर प्रलंबित असलेली चलने निकाली न काढणे, एकाच दिवसात एकापेक्षा जास्त गुन्हे दाखल केलेली चलने रद्द करणे, वेग नियंत्रणाचे चलन रद्द करणे. त्याचप्रमाणे वाहतूकदार संघटनांनी मूलभूत व पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे या प्रमुख मागण्यांचा समावेश वाहतूकदार संघटनांनी केला होता. वाहतूकदार संघटनांनी पुकारलेल्या संपाची शासनाने गांभीर्याने दखल घेतली आहे. अध्यक्ष महोदय, वाहतूकदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी मी स्वतः दिनांक 2 मार्च 2026 रोजी तात्काळ संवाद साधून संघटनेच्या मागण्यांचे सखोल परीक्षण करून त्यातील न्याय व व्यावहारिक मागण्यांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले होते. तसेच याबाबत परिवहन आयुक्त आणि अपर पोलीस महासंचालक वाहतूक यांना तात्काळ बैठक घेऊन कारवाई करण्याबाबत सूचित केले होते. वाहतूकदार संघटनेच्या प्रतिनिधींशी दिनांक 26 जून 2025 रोजी मी बैठक घेतली. सदर बैठकीस अनुसरून माल वाहतूकदार संघटना, बस मालक संघटना, स्कूल बस असोसिएशन व इतर वाहतूकदार यांच्या विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी शासनास उपाययोजना सुचवण्याकरता दिनांक 1 जुलै 2025 आणि दिनांक 8 जुलै 2025च्या शासन निर्णयान्वये परिवहन आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली असून सदर समितीमध्ये वाहतूकदार संघटनेच्या प्रतिनिधींचाही समावेश करण्यात आला होता. सदर समितीने ई चलन आणि दंड व्यवस्थापन, ITMS सुधारणा, पार्किंग, शहरी वाहतूक व्यवस्था, स्कूल बस सुरक्षितता आणि सवलती, वाहन परवाने या मुद्द्यांवर आधारित अहवाल दिनांक 17 डिसेंबर 2025 रोजीच्या पत्रान्वये शासनास सादर केलेला आहे. वाहतूकदार संघटनांच्या मागण्यांकडे शासन गांभीर्याने पाहत आहे. वाहतूकदार संघटनांच्या समस्यांवर व त्यावरील उपाययोजना पारदर्शकपणे, कायदेशीर व निपक्षपातीपणे अंमलबजावणी त्याची होईल. वाहतूकदार संघटनांशी सातत्याने संवाद ठेवून धोरण निर्मितीस त्यांचा सहभाग सुनिश्चित केला जाईल. वाहतूकदारांच्या होणाऱ्या आवश्यक त्रासाबद्दल तक्रार निवारण यंत्रणा
अधिक सक्षम केली जाईल. वाहतूक क्षेत्राचे आधुनिकीकरण, पायाभूत सुविधांचा विकास आणि वाहतूकदारांच्या कल्याणासाठी ठोस कार्यक्रम राबवण्यात येतील. वाहतूकदार संघटनांनी आपल्या मागण्या शासनासमोर मांडलेल्या आहेत. शासनाने त्यांचे म्हणणे ऐकले, यावर सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. वाहतूकदार संघटनांना आश्वस्त केल्याने आणि त्यांच्या मागण्याबाबत शासन संवेदनशील असल्याने वाहतूकदार संघटनांनी त्यांचं अध्यक्ष महोदय मागे घेतलेलं आहे. याबाबत माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा झालेली असून माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सर्व वाहतूकदार संघटनांशी दूरध्वनीद्वारे चर्चा सुद्धा केलेली आहे. मी सभागृहाच्या निदर्शनास आणू इच्छितो की महाराष्ट्र शासन वाहतूकदारांच्या सर्व न्याय मागण्यांवर कालबद्ध कार्यक्रम आखणी करून त्याबाबत कारवाई करण्यास शासन वचनबद्ध आहे. लक्षवेधी क्रमांक 7 पुढे ढकलण्यात आली आहे. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सभागृहाची बैठक दुपारी 2 वाजता पुन्हा भरेल.
perfectly. माइक चेक येतोय हा तरी दोन्ही चालू नसेल बहुतेक फोन नंबर आहे का पाण्याची बॉटल ठेवू ना आपण ग्लास देत असतो की बॉटल तर तुम्ही कोमट पाणी देऊन टाका ना आणि बॉटल पण लागेल रिफिल पण लागेल हो आणि रिफिल म्हणजे बॉटल 2 ग्लास लागले तर बॉटल द्या मॅम हे काल फुल होतं ना आपलं फुल वर केलं होतं आपण करा ना ऑडिओ चेक साहेबांची हाईट माझ्यापेक्षा डबल आहे हॅलो माइक चेक हॅलो हॅलो चेक हॅलो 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 चेक हॅलो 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 चेक 7 नंबर कॅमेरा दीपेश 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 हॅलो हॅलो चेक हॅलो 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 चेक हॅलो हॅलो 7 नंबर कॅमेरा 10 नंबर आउट टाक 10 नंबर हॅलो हॅलो चेक हॅलो विशेष बजट के लिए हेलो आईपैड से पड़ेगा हेलो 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 चेक हेलो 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 चेक हेलो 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 चेक हेलो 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 कॅमेरा तिथे नाही लावता नाही लावत वरती लावतात हेलो हेलो चेक हेलो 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 चेक हेलो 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 दबतोय आवाज दबेल मॅम म्हणते ना कॉलर द्या कॉलर माईक लावला ना मला माहिती आहे सर मी 13 वर्ष झाले रोड डीजे सगळ्यांना लावून टाकून काय करूया असं इकडे लावा या साईडला ना साहेब जर असे उभे राहिले समज मोस्टली साहेब इकडे बघूनच बोलणार आहेत बरोबर समजा इकडून जर लावलं तर आपला माईकला हे भेटते हॅलो हॅलो चेक हॅलो थोडंसं 2 इंच 1 इंच इकडे घ्या बस असं जर लावलं साहेब असं पण फिरू शकतात असं घेतलं बस आपल्याला असं पण भेटलं काय वाटतं म्हणजे तुम्हाला ही फ्री पाहिजे तिकडेच आवाज कमी गोंधळ येतो ना खूप गोंधळ झाला ना कॅच करेल नॉइस कॅन्सलेशन होतं हां आणि हाच मेन माहिती आहे काय ना मग हे ही साईड ओपन ठेवायची हो समजा असं लावलं तर टाईट करू वरती घ्यायचं की फुल वर करा हां आणि टाईट करून टाका ही
इथे स्क्रू आहे ना एक स्क्रू टाईट करा कुठे गेलं ते दादा हा स्क्रू हे टाईट करा हॅलो हॅलो चेक छोटी एल की है छोटी एल की मी आहे ना LMK यांच्या हातात ती नाही बसणार हा चालली होते हो ना परफेक्ट हलते अजून करा ना आम्ही मेजरमेंट्स केले होते माझे हो हे 30 काल सगळं मेजर करून गेलो होतो थोडा असं करा ना आणि हे असं पण हे असं बघतील ना हॅलो हॅलो चेक हॅलो हॅलो चेक विकास तुम्हाला हे आवाज ओके हॅलो चेक हॅलो चेक कोण आलं बोलतोय आपण तर बोलतच नाही कॉलर माईक येतोय का आपला दू का रोड माईक खूप चांगला आहे चालू केलं ना आता कोणता तो आता व्हॅल्यू चेक बोलत होता ना हां पहिलं कसं होतं अपेक्षांना आपण कॉलर मागे द्यायचं मग तुम्ही ऑडिओ स्विच कराल नाही तुमच्याकडे एवढे इनपुट झाले ना मग तुम्हाला तिथे सगळे चालू राहणार मग तुम्ही चूज करा हां मेन हाच चालला बाहेरचा हा प्रायमरी हां हा पण चालू असणार पण याचा थोडासा आवाज कमी असणार हा पण चालू असणार त्यावेळेला आपल्याला जर वाटलं आवाज कमी आहे तर आम्ही पण क्रॅकाचा आवाज वाढवणार चेक हा चांगला माईक आहे फार सिस्टम पाहिजे ना ते बाहेर घालून जॅकेटमध्ये हे आपल्या टीमला बोलावं पटकन एक जणाला फोटोग्राफर मॅडम डिसाईड लवकर हां स्टँड धरले हे फायनल करूया टीमला बोलवते पटकन माईकसाठी हे फायनल करूया का माईकचं हे फायनल करूया काय मी पकडलेले थोडा हे असं इथे उभं राहून जमतंय का सरांच्या हे हाईट मोजली आहे हे हँगल आपलं म्हणणं आहे की सेंटर पाहिजे होतं पण त्यांना माईकसाठी ते बघा तर मी तेच म्हणते की तो फेस अध्यक्ष नहीं उनकी माइक क्लियर चाहिए हो असं बघितलं तर ॲटलिस्ट फेसिंग अध्यक्षची होईल आणि असं तुमचा कॅमेरा कुठे लागला तुमचा कॅमेरा कुठे आहे हा कोणता नंबर आहे 6 नंबर हॅलो हॅलो चेक हॅलो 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 चेक हॅलो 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 चेक हॅलो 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 चेक हॅलो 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 चेक वाचायला काहीच नाही
हॅलो चेक हॅलो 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 सर ते लेफ्टला घ्या वाटतं चेक करून घ्या ना माईक चेक करून असं घ्यावं लागेल. यांना ना मी इथे म्हटलं पण माईक क्लिअर ठीक आहे, काय अडचण नाही. कॉलर माईक देऊन येते गरज पडेल. आहे घेतोय सर हां तर आपण अध्यक्षजींना फेस करून इथे चेक करून नाही नाही असंच पाहिजे, अध्यक्ष नको, समोर पाहिजे, अध्यक्ष फेस नको, हां सरळ पाहिजे इथे मध्ये, हां मध्ये चेक ऑडिओ चेक देता का ठीक आहे. कल्ला हवा चल कसं एक मिनिट उभं राहा ना इकडे तिकडे टीव्हीवर बघतो तुम्ही ते बघा टीव्हीवर ठीक आहे ठीक आहे चल.
हॅलो हॅलो चेक हॅलो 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 चेक हॅलो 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 चेक हॅलो हॅलो
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री सन 2026-27चा अर्थसंकल्प सादर करतील. चष्मा घाल दो, चष्मा. माननीय अध्यक्ष महोदय, मी आज या सभागृहासमोर सन 2026-27 या वर्षाचा अर्थसंकल्प सादर करण्याकरता उभा आहे. हा अर्थसंकल्प केवळ आगामी वर्षाचा जमा खर्च नसून तो विकसित महाराष्ट्र 2047 कडे जाणाऱ्या आपल्या प्रवासाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य जननी जिजाऊ माँसाहेब, छत्रपती राजश्री शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना मी अभिवादन करतो. आधुनिक भारतातील सामाजिक क्रांतीचे अग्रदूत, थोर समाज सुधारक व मानवी ज्योतिराव फुले यांच्या जन्माला 11 एप्रिल 2017 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या निमित्ताने सन 2026-27 या वर्षात महात्मा फुले यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी एक समिती स्थापन करून विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येतील व त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल. संत गाडगेबाबा यांचे हे 150वे जयंती वर्ष आहे. त्यानिमित्ताने संत गाडगेबाबा यांचे जन्मस्थळ, कर्मभूमी व अंतिम श्रद्धास्थान या ठिकाणांना एकत्रित जोडून संत गाडगेबाबा तीर्थक्षेत्र सर्किट विकसित करण्यात येईल. ग्रामीण भागाच्या सर्वसमावेशक विकासासाठी प्रमुख राज्यस्तरीय अभियाने एकत्रित करून संत गाडगेबाबा ग्राम समृद्धी अभियान राबविण्यात येईल. तसेच संत गाडगेबाबा उन्नत ग्राम योजनेअंतर्गत 75 गावांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने नागरिकांचे जीवनमान उंचवण्यासाठी पथदर्शी प्रकल्प राबविण्यात येईल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाड, जिल्हा रायगड येथील चौदार तळे सत्याग्रहाच्या शताब्दी वर्षानिमित्त तेथील पायाभूत सोयी सुविधांकरता विकास आराखडा तयार करण्यात येईल. महात्मा फुले, संत गाडगेबाबा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या स्मृतीचे हे विशेष वर्ष लक्षात घेता सन 2026-27 हे वर्ष सामाजिक समता व समरसता वर्ष म्हणून साजरे करण्यात येईल. त्यांच्या कार्याचा गौरव करून विविध सामाजिक उपक्रम राबविण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षपूर्तीनिमित्त मी त्यांना अभिवादन करतो. त्यांच्या दादर मुंबई येथील राष्ट्रीय स्मारकाचे पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले असून दुसऱ्या टप्प्याचे काम जून 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. तसेच त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ काही योजना देखील राज्य सरकार सुरू करणार आहे. त्याचं सविस्तर माहिती पुढे सांगण्यात येईल. कालच जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज सोहळा संपन्न झाला. संत तुकाराम महाराजांना वंदन करून देहू येथील राष्ट्रसंत जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या जन्मस्थानाच्या जतन व संवर्धनासाठी विकास आराखडा हाती घेण्याची मी घोषणा करतो. अध्यक्ष महोदय, हे भाषण करताना माझे मन अत्यंत जड झाले आहे. सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्रीपद आणि दीर्घकाळ वित्त विभागाची धुरा सांभाळलेले राज्याचे लाडके नेते माननीय अजितदादा पवार आज आपल्यात नाहीत. त्यांच्या जाण्याने
राज्याच्या सार्वजनिक जीवनात आणि प्रशासनात कधीही भरून न निघणारी मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांनी एकूण 11 वेळा राज्याचा अर्थसंकल्प मांडला. अजितदादा व अर्थसंकल्प हे नाते दृढ झाले होते. त्यांच्या करड्या शिस्तीमुळेच महाराष्ट्राची वित्तीय स्थिती कठीण काळातही स्थिर राहिली. काम करणारा माणूस ही त्यांची ओळख आणि त्यांनी दिलेली विकासाची दिशा आजही आपल्याला प्रेरणा देत आहे. त्यांना श्रद्धांजली म्हणून सर्व मान्यवरांशी चर्चा करून त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेसे भव्य स्मारक उभारण्यात येईल. तसेच त्यांच्या नावे गतिमान नागरी सेवा पुरस्कार देण्यात येईल असे मी जाहीर करतो. दिवंगत अजितदादांच्या स्मृतींना आजचा हा अर्थसंकल्प मी समर्पित करतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जनतेने महायुतीवर अभूतपूर्व विश्वास दाखवला. त्याबद्दल मी तमाम जनतेचे आभार मानतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रगतीसाठी महायुती सरकार कटिबद्ध राहील याची मी ग्वाही देतो. 16व्या केंद्रीय वित्त आयोगाने केलेल्या शिफारसीनुसार पुढील 5 वर्षामध्ये राज्यासाठी भरीव निधी प्राप्त होणार असून आपत्ती व्यवस्थापनासाठी केंद्र शासनाने वाढीव निधी देण्याबाबत राज्याची मागणी मान्य केली. याबद्दल मी भारताचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांचे मनपूर्वक आभार मानतो. राज्य शासनाने देखील 6व्या वित्त आयोगाची स्थापना केली होती. या वित्त आयोगाने विहित वेळेमध्ये आपला अहवाल सादर केला. याकरिता आयोगाचे अध्यक्ष व सदस्य यांचे मी अभिनंदन करतो व त्यांना धन्यवाद देतो. हा अहवाल कृती अहवालासह माननीय राज्यपालांच्या मान्यतेनंतर पुढील अधिवेशनात सभागृहाच्या पटलावर ठेवण्याची कारवाई करण्यात येईल. आयोगाच्या शिफारसींचा अभ्यास करून प्रशासकीय सुधारणा व आर्थिक विकेंद्रीकरणाच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्था सक्षम करण्याची कारवाई करण्यात येईल. 1 फेब्रुवारी 2026 रोजी केंद्र शासनाने युवा केंद्रित अर्थसंकल्प सादर केला. त्यात महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांचा वेगाने विकास करण्याकरता भरीव अर्थसहाय्य केले आहे. मुंबई पुणे व पुणे हैदराबाद या प्रस्तावित जलदगती रेल्वे प्रकल्पांमुळे सकल राज्य उत्पादनात मोठी वाढ होण्यास मदत होणार आहे. राज्यातील जनतेच्या वतीने मी भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचे मनपूर्वक आभार मानतो. महाराष्ट्र हे देशाचे आर्थिक इंजिन असल्याने विकसित भारत 2047च्या स्वप्नपूर्तीत आपला वाटा सर्वात मोठा असेल. राज्याची अर्थव्यवस्था सन 2047 पर्यंत $5 ट्रिलियन करणे हे राज्याचे मुख्य ध्येय आहे. या ध्येयाची पूर्तता करण्याच्या दृष्टीने विकसित महाराष्ट्र 2047चे व्हिजन डॉक्युमेंट जाहीर करण्यात आले आहे. त्यानुसार सन 2029-30 पर्यंत साध्य करावयाची अल्पकालीन उद्दिष्टे, राज्याचे अमृत महोत्सवी वर्ष सन 2035 पर्यंत साध्य करावयाची मध्यमकालीन उद्दिष्टे आणि भारतीय स्वातंत्र्याचे शताब्दी वर्ष सन 2047 पर्यंत साध्य करावयाची दीर्घकालीन उद्दिष्टे निश्चित करण्यात आली आहेत. राज्याच्या प्रादेशिक संतुलित विकासाला चालना देण्याकरता 4 प्रमुख स्तंभ ठरवण्यात आले आहेत. 1 प्रगतिशील, 2 शाश्वत, 3 सर्वसमावेशक आणि 4 सुशासन. या 4 स्तंभाच्या अंतर्गत 16 उपक्षेत्रे निश्चित करण्यात आली आहेत. सन 2047 साली विकसित महाराष्ट्राची इमारत उभी करण्याकरिता इथून पुढे येणाऱ्या सर्व अर्थसंकल्पात विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाचे प्रतिबिंब दिसणार आहे. या संकल्पाची दिशा कशी असेल हे या वर्षीच्या अर्थसंकल्पात मी स्पष्ट करणार आहे. जब इरादा बना लिया है ऊंची उड़ान का, भास्कर राव, जब इरादा बना लिया है ऊंची उड़ान का, फिर देखना फिजूल है कद आसमान का. स्तंभ पहिला प्रगतिशील महाराष्ट्र, उपक्षेत्र पहिले कृषी संलग्न क्षेत्र आणि ग्रामीण विकास. राज्याचा कृषी GDP सन 2047 पर्यंत $55 अब्ज वरनं $500 अब्ज वर नेण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. राज्याचा पोशिंदा बळीराजाला केंद्रस्थानी ठेवून
शेतीमालाला जागतिक बाजारपेठ उपलब्ध होण्याकरता 10 ते 15 पिकांसाठी एकात्मिक मूल्य साखळी तयार करण्यात येईल. शेतकऱ्यांना सुलभतेने सेवा देण्याकरता ॲग्रिस्टॅक, महावेद, महाडीबीटी आणि इतर डिजिटल प्लॅटफॉर्म्सद्वारे शेतकऱ्यांसाठी एकात्मिक परिसंस्था निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आज कृत्रिम बुद्धिमत्ता, AI आणि डिजिटल शेतीमध्ये देशभर 30 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना हवामान अंदाज, पीक सल्ला आणि बाजारभावाची अचूक माहिती मिळत आहे. हा प्लॅटफॉर्म खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा डिजिटल सहकारी आहे. आदिवासी शेतकऱ्यांसाठी आम्ही महाविस्तारमध्ये देहवाली भिली भाषेचा समावेश केला आहे. लवकरच इतर प्रमुख आदिवासी भाषाही यामध्ये जोडल्या जातील. ज्यांच्याकडे स्मार्टफोन नाही अशा शेतकऱ्यांसाठी आम्ही वसुधा ही व्हॉइस सेवा सुरू केली आहे. या फोन कॉलवरच पिकांचे आरोग्य आणि कीड व्यवस्थापनाचा सल्ला दिला जात आहे. ॲग्रिकल्चर डेटा एक्सचेंज अँड सँडबॉक्स आणि राज्यातील 4ही कृषी विद्यापीठांमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन सेंटर स्थापन करण्यात येत आहे. यामुळे कृषी स्टार्टअप्सला मोठी चालना मिळेल. या आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतीच्या उत्पादन खर्चात 25% कमतरता होऊन शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यास मोठी मदत होणार आहे. कृषी क्षेत्रातील डेटा व डिजिटल सेवांच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत जलद व पारदर्शकपणे पोहोचवण्यासाठी राज्यात ॲग्रिस्टॅक योजना राबविण्यात येत आहे. शेतकऱ्यांना फार्मर ID देण्यात महाराष्ट्र देशातील अग्रगण्य राज्य असून फेब्रुवारी 2026 पर्यंत 1,31,00,000 फार्मर ID तयार झाले आहेत. या योजनेत आम्ही आदिवासी वनपट्टेधारक शेतकरी यांचा देखील समावेश करत आहोत. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत सन 2026-27 ते सन 2029-30 या 4 वर्षाच्या कालावधीत राज्यातील कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करण्यात येतील. राज्यात 5 लाख हेक्टर क्षेत्र नैसर्गिक शेतीखाली आणून सकस व पोषणयुक्त नैसर्गिक शेतीमाल उत्पादित करण्यासाठी आगामी 2 वर्षांमध्ये महाराष्ट्र नैसर्गिक शेती अभियान या नवीन योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. गोपीनाथ मुंडे अपघात सानुग्रह अनुदान योजनेत शेतमजुरांचा देखील समावेश करण्यात येईल. राज्याच्या कृषी उत्पन्नात पशुपालनाचा वाटा 25% आहे. ही व्याप्ती वाढवण्यासाठी आम्ही मुख्यमंत्री ग्रामीण पशुधन उद्योजक योजना सुरू करत आहोत. पशुसंवर्धन आणि मत्स्य व्यवसायाला आता कृषी समकक्ष दर्जा देण्यात आला आहे. त्यामुळे या क्षेत्रालाही शेतीप्रमाणे सर्व पायाभूत सुविधा आणि सवलती मिळतील, ज्यामुळे मत्स्य आणि पशुजन्य उत्पादनात मोठी वाढ होईल. संयुक्त राष्ट्र संघटनेने हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केले आहे. त्यानिमित्त महिला गोपालक, कुक्कुटपालक आणि शेळीपालकांसाठी आम्ही विशेष प्रोत्साहनपर कार्यक्रम राबविणार आहोत. मत्स्य व्यवसाय क्षेत्राच्या विकासासाठी प्रतिवर्षी 1,240 कोटी रुपये आर्थिक भाराच्या मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजनेस मान्यता देण्यात आली आहे. या योजनेमुळे राज्यातील मच्छीमारांचे आर्थिक व सामाजिक विकासाबरोबरच पायाभूत सुविधा निर्मितीमुळे मत्स्य उत्पादनात वाढ होणार आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 1 अंतर्गत 97% कामे 30,000 किलोमीटरपेक्षा जास्त पूर्ण झाली असून उर्वरित कामे मार्च 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. टप्पा 2 अंतर्गत 2,450 किलोमीटर रस्त्यांची कामे पूर्ण झाली असून उर्वरित कामे प्रगतीपथावर आहे. आता आम्ही टप्पा 3 घोषित करत असून त्या अंतर्गत 23,000 किलोमीटर लांबीचे रस्ते व पुलांची कामे हाती घेण्यात येतील. ग्रामीण भागातील शेतपालन रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी पूर्ण यंत्रसामुग्रीच्या साहाय्याने जलद गतीने काम करण्याकरिता सोपी व सुलभ कार्यपद्धती असलेल्या मुख्यमंत्री बळीराजा शेतपालन रस्ते या नवीन योजनेस मान्यता देण्यात आली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक या योजनेचा भाग 1 व 2 अंतर्गत 99% कामे 26,758 किलोमीटर रस्ते व 782 पूल पूर्ण झाली आहेत. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा भाग 3 अंतर्गत 6,331 किलोमीटर लांबीचे 393 रस्त्यांच्या कामापैकी 5,086 किलोमीटर लांबीची 6,000
673 कामे तसेच 223 पुलांच्या कामांपैकी 57 पुलांची कामे पूर्ण झाली आहेत. उर्वरित कामे प्रगतीपथावर आहेत. प्रधानमंत्री ग्रामसडक योजना भाग 4 अंतर्गत लोकवस्तीशी न जोडलेल्या वाड्या वस्त्या बारमाही रस्त्याने जोडण्याची कामे हाती घेण्यात येणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सन 2024-25 व 25-26 करिता 27,87,000 मंजूर घरकुलांपैकी 3,57,000 घरकुले पूर्ण झाली असून उर्वरित घरकुलांची कामे प्रगतीपथावर आहेत. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 33,410 कोटी रुपये इतका खर्च करण्यात आला आहे. प्रधानमंत्री आवास योजना शहरी व ग्रामीण अंतर्गत बांधण्यात येणाऱ्या घरांवर रूफटॉप सोलर लावण्यासाठी अतिरिक्त अनुदान उपलब्ध करून ऊर्जा स्वावलंबन साध्य करण्यात येणार आहे. PM जनमन आवास योजनेअंतर्गत 54,129 घरकुलांना मंजूर देण्यात आली असून 17,929 घरकुलांचे बांधकाम पूर्ण झाले आहे. उपक्षेत्र दुसरे उद्योग. राज्यातील उद्योग क्षेत्राचे स्थूल उत्पन्न सन 2047 पर्यंत 123 अब्ज डॉलरवरून 1500 अब्ज डॉलरपर्यंत वाढविण्याचे उद्दिष्ट आहे. त्याकरिता उच्च क्षमता असलेल्या क्षेत्रांकरिता मूल्य साखळी निर्माण करणे, प्रत्येक उदयोन्मुख जिल्ह्यात मोठे औद्योगिक समूह उभारण्यात येणार आहेत. तसेच सूक्ष्म लघु व मध्यम उद्योगासाठी अर्थसहाय्य देऊन महाराष्ट्र हे जागतिक उत्पादनाचे केंद्र बनविण्यात येणार आहे. राज्याचे नवीन औद्योगिक गुंतवणूक व सेवा धोरण 2025 जाहीर करण्यात आले आहे. 2047 पर्यंत उद्योग क्षेत्राचा स्थूल राज्य उत्पन्नातील वाटा 30% नेण्याचे आमचे ध्येय आहे. यासाठी इन्व्हेस्ट महाराष्ट्र हा एकसंघ डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित केला जात आहे. थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र देशात अव्वल आहे. राज्यात प्रत्येक जिल्ह्यात सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग केंद्रे स्थापन केली जातील. या धोरणातून सुमारे 50 लाख प्रत्यक्ष रोजगार निर्माण होईल. याकरिता सूक्ष्म व लघु उद्योगासाठी आयुक्तालय व सेवा क्षेत्रासाठी आयुक्तालय स्थापन करण्याची मी घोषणा करीत आहे. केंद्र शासनाकडून नवी दिल्ली येथे आयोजित राष्ट्रीय एक जिल्हा एक उत्पादन पुरस्कार 2025 सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्याला सुवर्ण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. तसेच राज्यातील रत्नागिरी, नागपूर, अमरावती, अकोला व नाशिक या जिल्ह्यांना राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत. नीती आयोगाकडून जाहीर करण्यात आलेला निर्यात सिद्धता निर्देशांक 2024 यामध्ये महाराष्ट्र राज्याला प्रथम स्थान प्राप्त झाले आहे. महाराष्ट्र बांबू उद्योग धोरण 2025 जाहीर करण्यात आले आहे. या अंतर्गत 50,000 कोटीपेक्षा जास्त रकमेची गुंतवणूक आकर्षित करण्यात येणार असून 5 लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे. एशियाई विकास बँक अर्थसहाय्यित सुमारे 4,271 कोटी रुपयांच्या बांबू विकास प्रकल्पाअंतर्गत औष्णिक विद्युत प्रकल्पात बांबू बायोमासचा वापर वाढविणे तसेच GIS, ब्लॉकचेन, टिश्यू कल्चर इत्यादीच्या माध्यमातून बांबू मूल्य साखळीचा विकास करण्याचे नियोजन आहे. स्टील हब म्हणून उदयास येत असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात लोह खनिजावर आधारित विशाल व अतिविशाल स्टील उद्योगांच्या माध्यमातून सुमारे 2,62,000 कोटी रुपये गुंतवणूक व 70,000 पेक्षा जास्त रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. गडचिरोली जिल्ह्यातील खनिज संपत्तीची वाहतूक सुरळीत होण्याकरता आणि जिल्ह्याच्या विकासाला गती देण्याच्या दृष्टीने रस्ते विकास कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. तसेच जिल्ह्यातील जैवविविधता संवर्धनासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली असून 5 कोटी वृक्ष लागवड करण्यात येते आहे. राज्यातील नवीन महाराष्ट्र रत्ने व आभूषणे धोरण 2025 जाहीर करण्यात आले आहे. या अंतर्गत 1 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक व 5 लाख रोजगार निर्मिती करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. उपक्षेत्र तिसरे सेवा क्षेत्र. राज्यात सेवा क्षेत्राचे स्थूल उत्पन्न सन 2047 पर्यंत 312 अब्ज डॉलरवरून 3,000 अब्ज डॉलरपर्यंत नेण्याचे महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. मुंबई आणि पुण्याला 50 अब्ज डॉलरचे मीडिया टेक आणि AVGC केंद्र बनवणे, 30 लाखाहून अधिक रोजगार निर्मिती करण्यासाठी जागतिक क्षमता केंद्र स्थापन करणे
तसेच नव उपक्रम शहरांची उभारणी करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्याला ॲनिमेशन, गेमिंग आणि व्हिज्युअल इफेक्ट्स AVGC क्षेत्रात जगात अव्वल बनवण्यासाठी AVGC XR धोरण 2025 जाहीर केले आहे. याद्वारे राज्यात 295 पेक्षा जास्त स्टुडिओ, विशेष पार्क्स आणि स्टार्टअप्सला प्रोत्साहन दिले जाईल. मागील वर्षी केंद्र व राज्य शासन यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबईत जागतिक दृकश्राव्य मनोरंजन परिषद वेव्ज यशस्वीपणे संपन्न झाली. या क्षेत्रातील उच्च दर्जाच्या शिक्षणासाठी मुंबईमध्ये केंद्र सरकारच्या मदतीने इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजी सुरू करण्यात आली आहे. विकसित महाराष्ट्र 2047 या दृष्टिकोनाशी सुसंगत महाराष्ट्र जागतिक क्षमता केंद्र GCC धोरण 2025 तयार करण्यात आले आहे. मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रातील पुणे हे GCC साठी देशातील सर्वाधिक पसंतीचे स्थान ठरत आहे. राज्यात या धोरणाच्या माध्यमातून 400 नवीन जागतिक क्षमता केंद्र स्थापन करण्यात येणार असून 4 लाख उच्च कुशल नोकरीच्या संधी निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे. उपक्षेत्र चौथे, पर्यटन. राज्यात येणाऱ्या पर्यटकांची संख्या सन 2047 पर्यंत वार्षिक 16 कोटीहून 38 कोटीपर्यंत वाढवण्याचे उद्दिष्ट आहे. त्याकरिता मुंबई, सिंगापूर आणि दुबईमध्ये पर्यटन गुंतवणूक कक्ष सुरू करणे, खाजगी गुंतवणूक आकर्षित करून जागतिक दर्जाची पर्यटन स्थळे व पर्यटन परिपथ विकसित करणे, तसेच प्रवास 100% डिजिटाईज करून पर्यटन परिसंस्था निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त निवडक 50 पर्यटन स्थळी पायाभूत सुविधा अत्याधुनिक करण्यासाठी प्रादेशिक पर्यटन विकास योजनेतून प्राधान्याने निधी उपलब्ध करून देण्यात येईल. सातारा जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेला वासोटा किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचे आणि रणनीतीचे प्रतीक आहे. पर्यटकांच्या सुरक्षित, सुलभ व पर्यावरणपूरक प्रवेशाकरता मुनावळे ते वासोटा किल्ला रोपवे प्रकल्प करण्याचे नियोजित करण्यात आले आहे. नाशिक येथे रामकाल पथ विकास प्रकल्पाअंतर्गत करण्यात येणारी कामे प्रगतीपथावर आहेत. राज्यातली तिसरी चित्रनगरी नवरगाव तालुका रामटेक जिल्हा नागपूर येथे विकसित करण्यात येणार आहे. रामटेक येथे रामसृष्टी व कालिदास सृष्टी उभारण्यात येईल. तसेच महाकवी कालिदास यांचे जीवनचरित्र सर्वसामान्य जनतेला व नवीन पिढीला कळावे याकरिता चित्रपट निर्मितीसाठी आवश्यक ते सहकार्य केले जाईल. देशातील एकूण 12 ज्योतिर्लिंगांपैकी राज्यात असलेल्या 5 ज्योतिर्लिंगांच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची प्रभावी व तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी भारतीय प्रशासकीय सेवेतील 5 वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे नियमित आढावा, समन्वय व नियंत्रण करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पंढरपूर मंदिर विकास आराखड्याच्या पहिल्या टप्प्यातील कामे पूर्णत्वाच्या मार्गावर असून पुढील विकास कामांचे नियोजन प्रगतीत आहे. महानुभाव पंथीयांच्या विविध धार्मिक स्थळांच्या ठिकाणी पायाभूत सुविधांचा विकास करण्याची कामे प्रगतीपथावर असून त्याकरिता आवश्यक निधी उपलब्ध करण्यात येईल. स्तंभ दुसरा, शाश्वत. उपक्षेत्र पहिले, शाश्वत शहरी विकास. 2047 पर्यंत राज्याची नागरी लोकसंख्या 70% होणार असून स्थूल राज्य उत्पन्नात या घटकाचे 75 ते 80% योगदान असणार आहे. राज्यात शाश्वत शहरी विकास करण्याकरता 10 पेक्षा जास्त सक्षम प्रादेशिक विकास प्राधिकरणे स्थापन करणे, 50 पेक्षा अधिक सुनियोजित बहुउपयोगी शहरी समूह विकसित करणे, वाहतूक केंद्रित विकास तसेच शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सेवा 100% डिजिटाईज करण्याचे नियोजन आहे. मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था 2030 पर्यंत $140 अब्ज वरनं $300 अब्ज पर्यंत नेण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. वडाळा येथे जागतिक दर्जाचे स्टार्टअप आणि इनोव्हेशन हब स्थापन करण्यासाठी 130 एकर जमीन वाटप करण्यात आली आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्गातील ठाणे ते तलासरीमधील 3 स्थानकाचे काम 2027 अखेर पूर्ण होणार आहे. बुलेट ट्रेन प्रकल्पाद्वारे निर्माण होणाऱ्या आर्थिक मूल्याचा फायदा घेण्यासाठी विरार, बोईसर आणि ठाणे बुलेट ट्रेन स्थानकाभोवतीच्या क्षेत्राच्या विकासाकरता बृहद आराखडा तयार करण्यात येईल. अटल बिहारी वाजपेयी शिवडी नावा सेवा अटल सेतू परिसरात तिसरी मुंबई 3.0
विकसित करण्यात येईल. या अंतर्गत कर्नाळा साई चिरनेर, रायगड पेण आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ अधिसूचित क्षेत्र ही ग्रीनफील्ड विकास केंद्रे म्हणून विकसित करण्याचे नियोजन आहे. वाढवण जिल्हा पालघर जवळ चौथी मुंबई विकसित करण्याचे नियोजित असून त्या अंतर्गत लॉजिस्टिक्स आणि वेअर हाऊसिंगसाठी विकास केंद्रे निर्माण करण्यात येतील. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणामार्फत मुंबई महानगर प्रदेशातील 20 लाख झोपडपट्टीधारकांच्या घरांच्या पुनर्विकासासाठी तसेच भाडे तत्वावरील घरांसह 10 लाख परवडणारी घरे विकसित करण्यासाठी बृहद आराखडा तयार करण्यात येत आहे. मुंबई महानगर प्रदेशात नवीन बेकायदेशीर बांधकामे होणार नाहीत याची खात्री करण्यासाठी GIS आधारित मॅपिंगचा वापर करून नो न्यू स्लम फ्रेमवर्क विकसित करण्यात येणार आहे. सदर फ्रेमवर्क पुढे इतर शहरात देखील लागू करण्यात येईल. केंद्र शासनाकडून नीती आयोगामार्फत देशभरातील निवडक क्षेत्रांचा आर्थिक वाढीचा रोडमॅप तयार करण्यात येत आहे. मुंबई महानगराच्या धर्तीवर पुणे, नाशिक, नागपूर व छत्रपती संभाजीनगर ग्रोथ हब प्रकल्पाचा विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे. नागपूर शहराच्या आर्थिक वाढीला चालना देण्यासाठी नवीन नागपूर म्हणून व्यापार व वित्तीय केंद्र विकसित करण्यात येणार आहे. नागपूर शहराच्या विकास व विस्ताराला चालना देण्यासाठी नागपूर रिंग रोडला देखील मान्यता देण्यात आली आहे. उपक्षेत्र दुसरे, वाहतूक व मालपुरवठा व्यवस्थापन. राज्यात सन 2047 पर्यंत प्रवासी व माल वाहतुकीकरता सलग संपर्क जाळे निर्माण करण्यासाठी 1200 किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग तसेच 6000 किलोमीटरपेक्षा जास्त द्रुतगती मार्ग विकसित करण्याचे नियोजन आहे. मुंबई, पुणे व नागपूर शहरामध्ये एकूण 490 किलोमीटर लांबीच्या मेट्रो मार्गिका उभारण्याचे काम हाती घेण्यात आले असून त्यापैकी 173 किलोमीटर लांबीच्या मार्गिका वाहतुकीसाठी खुल्या करण्यात आल्या आहेत. तसेच आगामी वर्षात 50 किलोमीटर लांबीच्या मार्गिका वाहतुकीसाठी खुल्या करण्याचे नियोजन आहे. सन 2029 पर्यंत आणखी 165 किलोमीटर लांबीच्या मेट्रो मार्गिका या सुरू करण्यात येणार आहेत. वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया मुंबई मेट्रो मार्गिका 11 हा 23,487 कोटी रुपये किमतीचा पूर्णतः भूमिगत प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. या प्रकल्पाचा विस्तार धारावी पुनर्वसन प्रकल्पातून पुढे वांद्रे उपनगरीय स्थानक व वांद्रे टर्मिनसपर्यंत करण्याचे नियोजन आहे. मुंबई विमानतळ आणि नवी मुंबई विमानतळ यांना जोडणारा मुंबई मेट्रो मार्ग 8 हा 22,862 कोटी रुपये किमतीचा प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे. तळोजा ते खांदेश्वर नवी मुंबई मेट्रो मार्ग 2 या 5,575 कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पामुळे नवी मुंबई विमानतळापर्यंत वाहतूक व्यवस्थेत लक्षणीय सुधारणा होईल. रस्त्यावरील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी मुंबई आणि पुणे शहरात भुयारी मार्गांचे जाळे उभारण्याचा शासनाचा मानस आहे. मुंबई शहरातील ऑरेंज गेट पूर्व मुक्त मार्ग ते मरीन ड्राईव्ह दरम्यान भुयारी मार्ग प्रकल्पाच्या लॉन्चिंग शाफ्टचे बांधकाम पूर्ण झाले आहे. हा प्रकल्प डिसेंबर 2028 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. मुंबईतील पूर्व आणि पश्चिम परिसराला जोडणाऱ्या गोरेगाव मुलुंड या भुयारी मार्गाच्या पहिल्या टप्प्याचे काम अंतिम स्तरावर आहे. ठाणे ते बोरिवली या 18,838 कोटी रुपये किमतीच्या भुयारी मार्गाचे काम प्रगतीपथावर असून जून 2028 पर्यंत तो पूर्ण करण्याचे नियोजन आहे. खारघर ते तुर्भे या सुमारे 6 किलोमीटर लांबीच्या 2,100 कोटी रुपये किमतीच्या भुयारी मार्गाचे काम सप्टेंबर 2028 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. एकात्मिक भुयारी मार्ग रस्ता प्रकल्प अंतर्गत वांद्रे वरळी सागरी सेतू ते बुलेट ट्रेन स्थानक, वांद्रे कुर्ला संकुल ते छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ जोडण्यात येणार आहे. गायमुख जंक्शन ते फाउंटन हॉटेल जंक्शन दरम्यान सुमारे 6 किलोमीटर लांबीचा भुयारी मार्ग व फाउंटन हॉटेल ते भाईंदर दरम्यान 9 किलोमीटर लांबीचा उन्नत मार्ग प्रस्तावित आहे. पूर्वेकडील अटल सेतू ते पश्चिमेकडील सागरी किनारा मार्ग आणि वांद्रे वरळी सागरी सेतू यांच्या दरम्यान सिग्नल विरहित वाहतुकीकरता शिवडी वरळी या उन्नत मार्गाचे काम प्रगतीपथावर असून सप्टेंबर 2026 पर्यंत हे काम पूर्ण करण्याचे नियोजन आहे. ऐरोली ते कटई नाका या उन्नत मार्गाचे भाग 3 चे काम हाती घेण्यात येत आहे. ठाणे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असा उन्नत मार्ग बांधण्याच्या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आहे. अटल सेतू ते मुंबई पुणे द्रुतगती मार्गापर्यंत
1102 कोटी रुपये किमतीचा उन्नत मार्ग फेब्रुवारी 2027 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. दक्षिण मुंबईला समृद्धी महामार्गाशी थेट जोडण्याकरता खेडानगर ते आनंदनगर व आनंदनगर ते साकेत ठाणे या उन्नत मार्गाचे काम डिसेंबर 28 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. तसेच साकेत ते आमणे या उन्नत मार्गाच्या कामाचा प्रकल्प अहवाल तयार करण्यात येत आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर वांद्रे वर्सोवा सागरी सेतू या 18,121 कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पाचे 4ही टप्प्याचे काम प्रगतीत असून हा प्रकल्प मे 2028 पर्यंत अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. वर्सोवा दहिसर भाईंदर या 22,166 कोटी रुपये किमतीच्या सुमारे 60 किलोमीटर लांबीचा किनारी मार्ग प्रगतीत असून डिसेंबर 28 अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. मुंबई वाढवण द्रुतगती जोडणी करण्याकरता उत्तम ते विरार या सुमारे 58,754 कोटी रुपये किमतीच्या सागरी सेतूचे काम हाती घेण्यात येत आहे. बाळकुम ते गायमुख या ठाणे किनारी रस्ता प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर असून प्रकल्प डिसेंबर 2028 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. अटल सेतूला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाशी जोडण्याकरता उल्वे किनारी मार्गाचे काम जुलै 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. पनवेल ते कर्जत या 2,782 कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पाचे काम अंतिम टप्प्यात असून तो लवकरच वाहतुकीसाठी खुला करण्याचे नियोजन आहे. मुंबई नागरी परिवहन प्रकल्प 3B या 14,907 कोटी रुपये किमतीच्या कामास मान्यता देण्यात आली असून त्यात राज्य शासनाचा 50% आर्थिक सहभाग आहे. या प्रकल्पाअंतर्गत बदलापूर कर्जत, आसनगाव ते कसारा, पनवेल ते वसई या दरम्यान सुमारे 69 किलोमीटर लांबीचे नवीन उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर प्रस्तावित आहेत. पुणे लोणावळा 3ऱ्या व 4थ्या रेल्वे मार्गिकेच्या 5,100 कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पास मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पाचा पिंपरी चिंचवड, आकुर्डी आणि तळेगाव या औद्योगिक पट्ट्यांना थेट लाभ होईल. पुणे महानगर मेट्रो रेल्वे प्रकल्प टप्पा 2 मधील खडकवासला स्वारगेट, हडपसर खराडी मेट्रो मार्गिकेच्या उपमार्गिका हडपसर ते लोणी काळभोर आणि हडपसर बस डेपो ते सासवड रोड या प्रकल्पास मान्यता देण्यात आली आहे. पुण्यातील रामवाडी ते वाघोली दरम्यान 11 किलोमीटर लांबीच्या मेट्रो प्रकल्पास देखील मान्यता देण्यात आली आहे. येरवडा ते कात्रज आणि हिंजवडी ते सिंहगड रोड या 54 किलोमीटर दुहेरी भुयारी मार्गाचा व्यवहार्यत अहवाल तयार करण्यात येत आहे. राज्यातील विविध रेल्वे प्रकल्पांसाठी 50% राज्य हिश्श्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. महाराष्ट्र अमृतकाल रस्ते विकास योजना 2025 ते 47 अंतर्गत राज्यातील रस्त्यांचा टप्प्याटप्प्याने विकास केला जाईल. या योजनेत 6,272 किलोमीटरचे द्रुतगती मार्ग, 14,919 किलोमीटरचे राज्य व जिल्हा मार्ग तसेच 4,247 किलोमीटरचे पर्यटन परिपथ समाविष्ट आहेत. ही योजना महाराष्ट्राला $5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेकडे नेण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. पवनार जिल्हा वर्धा ते पत्रादेवी जिल्हा सिंधुदुर्ग या शक्तीपीठ महामार्गाच्या कोल्हापूर व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुधारित संरेखनास मान्यता देण्यात आली असून भूसंपादनाची कारवाई अंतिम टप्प्यात आहे. कल्याण जिल्हा ठाणे ते लातूर पर्यंत ग्रीनफील्ड द्रुतगती महामार्ग उभारण्याचे प्रस्तावित असून त्याच्या संरेखनाची कारवाई सुरू आहे. राज्यातील 1,000 पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या महत्वाचं आहे राज्यातील 1,000 पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या गावांना कॉन्क्रीट रस्त्याने जोडण्यात येईल असे मी घोषित करत आहे. त्यासाठी एशियाई विकास बँकेच्या सहाय्याने 4,500 कोटी रुपये किमतीचा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. राज्यातील पूर्व विभागातील नैसर्गिक खनिज संपत्तीने समृद्ध असलेल्या भागाचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने नागपूर गोंदिया भंडारा गडचिरोली नागपूर चंद्रपूर या प्रवेश नियंत्रित शीघ्र संचार द्रुतगती महामार्गांच्या कामास मान्यता देण्यात आली आहे. वाढवण बंदराला देखील समृद्धी महामार्गाने जोडण्याकरता तवा ते भरवीर माल वाहतूक कॉरिडॉरच्या कामास मान्यता देण्यात आली आहे. पुणे ते शिरूर हे 53 किलोमीटर लांबीचे 7,514 कोटी रुपये किमतीचे उन्नत मार्गाचे काम मंजूर करण्यात आले आहे. तळेगाव चाकण हा 6,499 कोटी रुपये किमतीचा 25 किलोमीटर लांबीचा उन्नत मार्ग
व चाकण शिक्रापूर या 5,232 कोटी रुपये किमतीच्या 28 किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या 6 पदरीकरणाची कामे हाती घेण्यात आली आहेत. पुणे ते छत्रपती संभाजीनगर जलद व सुलभ प्रवासासाठी शिरूर ते छत्रपती संभाजीनगर या 192 किलोमीटर लांबीच्या 14,886 कोटी रुपये किमतीच्या ग्रीनफील्ड महामार्गाचा प्रकल्प अहवाल तयार करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर विमानतळ ते वाळुंज MIDC दरम्यान उन्नत मार्गाचे काम 2 टप्प्यामध्ये करण्यात येईल. हडपसर यवत या 5,262 कोटी रुपये किमतीच्या 31.50 किलोमीटर लांबीच्या 6 पदरी रस्त्याचे काम हाती घेण्यात आले आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून देशांतर्गत विमानसेवा 25 डिसेंबर 2025 पासून सुरू झाली आहे. छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ पुरंदर पुणेकरिता विशेष हेतू प्राधिकरणाची स्थापना करण्यास मान्यता देण्यात आली असून भूसंपादनाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. गडचिरोली येथे ग्रीनफील्ड विमानतळासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. लातूर, बारामती व अमरावती येथील विमानतळाच्या ठिकाणी रात्रीच्या उड्डाणाकरता सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शिर्डी, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, रत्नागिरी, यवतमाळ व कराड विमानतळांच्या विस्तारीकरणाची कामे सुरू करण्यात येत आहेत. मुंबई महानगर प्रदेशातील वाढत्या वाहतूक कोंडीला पर्यायी पर्यावरणपूरक स्वस्त उपाय म्हणून सध्याचे जलमार्गांचे 125 किलोमीटरचे जाळे 340 किलोमीटरपर्यंत विस्तारण्यात येणार आहे. त्यामुळे सध्या वार्षिक 1,60,00,000 असलेली प्रवासी संख्या 2031 पर्यंत 7,39,00,000 पर्यंत वाढेल. यासाठी 21 विद्यमान जलमार्गावरील 20 टर्मिनलचे अद्ययावतीकरण आणि 11 नवीन जलमार्गावर 24 टर्मिनलची निर्मितीसाठी 6,600 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. मुंबईमधील रेडिओ क्लब येथील नवीन जेटी प्रकल्प डिसेंबर 2027 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. देशातील सर्वात मोठे बंदर म्हणून उदयास येत असलेल्या पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर प्रकल्पाकरिता राज्य हिस्सा म्हणून आवश्यक निधी टप्प्याटप्प्याने उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मच्छीमारांच्या अडचणी व गरजा लक्षात घेता पालघर जिल्ह्यातील सातपाटी येथे आधुनिक मत्स्य बंदर विकसित करण्याचा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. या प्रकल्पामुळे बोटींसाठी सुरक्षित थांबा, वादळी वाऱ्यापासून संरक्षण आणि आधुनिक सोयी सुविधा उपलब्ध होणार असून त्याद्वारे मत्स्य उत्पादनात भरीव वाढ होणार आहे. वाढवण बंदर प्रकल्पातून 12 लाखाहून अधिक थेट रोजगार निर्मिती होणार आहे. वाढवणच्या आसपासच्या सुमारे 44 गावामधील स्थानिक तरुणांना रोजगार देण्यासाठी वाढवण बंदर कौशल्य विकास कार्यक्रम राबविण्यात येत आहे. राज्य शासनाने महाराष्ट्र राज्य जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती व जहाज पुनर्वापर धोरण 2025 जाहीर केले आहे. या धोरणाअंतर्गत मरीन शिपयार्ड क्लस्टर विकसित करण्यात येणार असून ग्रीनफील्ड जहाज बांधणी क्लस्टर प्रकल्पासाठी आवश्यक तरतूद करण्यात येणार आहे. उपक्षेत्र 3 ऊर्जा आणि शाश्वतता सन 2047 पर्यंत 75% स्वच्छ ऊर्जा मिळवण्याचे राज्याचे उद्दिष्ट आहे. यासाठी राज्यात सौर, पवन आणि हरित हायड्रोजन प्रकल्पांना चालना दिली जात आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत 7.5 हॉर्स पॉवर पर्यंतच्या कृषी ग्राहकांना वीज बिलामध्ये 100% सवलतीच्या अनुषंगाने योजनेच्या अंमलबजावणीपासून तर फेब्रुवारी 2026 पर्यंत 32,756 कोटी रुपये वितरित केले आहेत. आणि सन 2026-27 मध्येही ही योजना सुरूच राहणार आहे आणि त्याकरता 20,000 कोटी रुपये एवढा निधी आरक्षित करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी 2.0 अंतर्गत एकूण 16,000 मेगावॅट सौर ऊर्जा क्षमता स्थापित करण्याचे उद्दिष्ट ठरविण्यात आले आहे. त्यामुळे राज्यातील 100% कृषी पंप ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा करण्याचा उद्देश साध्य होणार आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 3,449 मेगावॅट क्षमता कार्यान्वित झाली असून डिसेंबर 26 पर्यंत सुमारे 10,000 मेगावॅट अतिरिक्त क्षमता ही निर्माण होणार आहे.
प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत एकूण 6,63,324 सौर कृषी पंप स्थापित करण्यात आले आहेत. कुसुम घटक ब योजनेच्या अंमलबजावणीमध्ये महाराष्ट्र राज्य हे देशात प्रथम क्रमांकावर आहे. मला सांगण्यास आनंद वाटतो की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत डिसेंबर 2025 या एकाच महिन्यात 45,911 इतके सौर कृषी पंप बसवून महाराष्ट्र राज्याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेची अंमलबजावणी देशात राज्य दुसऱ्या क्रमांकावर आहे. आतापर्यंत 4,57,000 घरगुती ग्राहकांनी 1,735 मेगावॅट पेक्षा जास्त क्षमतेचे रूफटॉप सोलर स्थापित केले आहेत. या ग्राहकांना 3,200 कोटी रुपये सबसिडीचा लाभ देण्यात आलेला आहे. 0 ते 100 युनिट वीज वापरणाऱ्या ग्राहकांसाठी स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर योजना स्मार्ट योजना मंजूर केली आहे. या योजनेत 5 लाख लाभार्थ्यांसाठी 635 कोटी रुपयांचे अनुदान राज्य शासन देणार आहे. राज्याची पुढील 10 वर्षाची स्वच्छ व पर्यावरणपूरक ऊर्जेची गरज विचारात घेता महाराष्ट्र नवीनीकरणीय ऊर्जा आणि ऊर्जा साठवणूक धोरण 2025 ते 35 जाहीर करण्यात आले आहे. त्या अंतर्गत सन 2029 पर्यंत 50% आणि 35 पर्यंत 65% हरित ऊर्जा प्राप्त करून घेण्याचे उद्दिष्ट आहे. या धोरणामुळे राज्यात 3 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक अपेक्षित असून राज्याला वस्तू व सेवा कराच्या माध्यमातून 15,600 कोटी रुपयाचे उत्पन्न मिळणार आहे. उदंचन जलविद्युत प्रकल्प विकासनाच्या धोरणाअंतर्गत आतापर्यंत एकूण 55 उदंचन प्रकल्पांसाठी सामंजस्य करार करण्यात आले असून याद्वारे 78,215 मेगावॅट वीज निर्मिती अपेक्षित आहे. या प्रकल्पातून 4,16,000 कोटीची गुंतवणूक व 1,28,000 रोजगार निर्मिती होणार आहे. सध्या परिस्थितीत 6 प्रकल्पांचे काम सुरू झाले असून त्यातून 10,300 मेगावॅट क्षमता निर्माण होणार आहे. राष्ट्रीय वन धोरण 1988 अनुसार राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी किमान 33% क्षेत्र वन व वृक्ष आच्छादित असणे अपेक्षित आहे. पर्यावरण संवर्धन, हवामानाच्या बदलाशी लढा आणि ग्रामीण रोजगार निर्मिती या त्रिसूत्रीवर महाराष्ट्रातील हरित क्षेत्र वाढविण्यासाठी 300 कोटी वृक्ष लागवडीची मोहीम हाती घेण्यात येईल. उपक्षेत्र 4 पाणी व्यवस्थापन सन 2047 पर्यंत पाण्याची लागणारी गरज विचारात घेऊन ग्रामीण व शहरी भागात विहित मानकानुसार पाणी उपलब्धतेची सुनिश्चिती केली जाईल. प्रत्येक नागरी व ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेचे जललेखा परीक्षण करून शाश्वत पाणी वापर संस्था निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे. डिजिटल, प्रमाणित आणि ऑनलाईन जलसंपत्तीची माहिती प्राप्त होण्याकरता राज्य जल माहिती केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. या केंद्राची इमारत नाशिक येथे प्रस्तावित असून या केंद्रासाठी एकूण 71 कोटी 20 लक्ष रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. वैनगंगा नळगंगा नदीजोड योजनेच्या 94,968 कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. वैतरणा व उल्हास खोऱ्यातील 54 TMC अतिरिक्त पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचे प्रस्तावित असून सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याची कारवाई सुरू आहे. दमणगंगा वैतरणा गोदावरी नदीजोड प्रकल्पाच्या 13,497 कोटी रुपये किमतीच्या कामास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पाच्या 7,465 कोटी रुपये किमतीच्या कामास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. दमणगंगा एकदरे गोदावरी नदीजोड प्रकल्पाच्या एकूण 2,213 कोटी रुपयाच्या कामास मान्यता देण्यात आली आहे. बारामती व पुरंदर तालुक्यातील अवर्षण प्रवण भागातील क्षेत्रास पिण्यासाठी व सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देण्याकरता नीरा करहा नदीजोड प्रकल्प राबविण्यात येईल. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर्व अन्य धोके निवारणासाठी जागतिक बँकेच्या सहाय्याने 2,240 कोटी रुपये किमतीचा महाराष्ट्र राज्य प्रतिसादक्षम
विकास कार्यक्रम राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे। या अंतर्गत कृष्णा खोऱ्यातले पुराचे पाणी भीमा खोऱ्यातील पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त भागाकडे वळविण्याच्या कामाचा समावेश करण्यात आला आहे। हवामानाचा अंदाज व्यक्त करणाऱ्या अनेक संस्थांनी सन 2026 मध्ये अल निनोच्या संभाव्य प्रभावामुळे मान्सूनच्या पावसावर परिणाम होऊन दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली आहे। गंभीर आहे आपल्याकरता। या दृष्टीने पिण्याचे पाणी राखून ठेवणे तसेच जलयुक्त शिवार अभियान आणि जलसंधारण योजनाच्या माध्यमातून पाण्याचे संवर्धन व वैरण विकासाकरिता प्राधान्याने उपाययोजना करण्यात येत आहे। जागतिक बँकेच्या सहाय्याने राज्यातील शहरांमध्ये 5,860 कोटी रुपये किमतीचा महाराष्ट्र नागरी जलपुरवठा सांडपाणी व्यवस्थापन व पुनर्वापर प्रकल्प राबविण्याचे नियोजन आहे। या कार्यक्रमाअंतर्गत नागरी सांडपाण्यावर 100% प्रक्रिया करून प्रभावी पुनर्वापर करण्यात येणार आहे। स्तंभ 3 सर्वसमावेशक उपक्षेत्र 1 सामाजिक न्याय व कल्याण विजन डॉक्युमेंट 2047 द्वारे सर्वसमावेशक विकास साधताना समाजाच्या प्रत्येक घटकाच्या उन्नतीसाठी प्रयत्न करण्यात येत आहेत। सर्व बालकांसाठी सुरक्षित आणि पोषणक्षम वातावरणाची हमी, महिला नेतृत्वाखालील उद्योजकता वाढविणे, ज्येष्ठ नागरिकांना आरोग्यदायी, सुरक्षित व सन्मानजनक जीवनाची खात्री तसेच शाश्वत व वैविध्यपूर्ण उपजीविका निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे। महत्त्वाचा विषय पाणी पिऊन घेतो। पाणी कुठे ठेवलं माझं? आम्ही राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना राबविण्याचे आश्वासन दिले होते। त्याकरिता समिती गठीत केली आहे। राज्यातील 30 सप्टेंबर 2025 रोजी पीक कर्ज थकीत असणाऱ्या पात्र शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी देणारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमाफी योजना मी आज जाहीर करीत आहे। नानाभाऊ, राज्यातील नानाभाऊ ऐकायचं एक मिनिट। राज्यातील 30 सप्टेंबर 2025 रोजी पीक कर्ज थकीत असणाऱ्या पात्र शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी देणारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमाफी योजना मी आज जाहीर करत आहे। जे शेतकरी तुम्ही पण जाहीर केलं तर पात्रच म्हटलं होतं, पात्रच म्हणावं लागतं, अपात्राला देता येत नाही। ऐका पुढे, अजून संपलं नाहीये। अरे अजून संपलं नाही, थांबा रे बाबा, शांत बसा, शांत बसा। जे शेतकरी कर्ज घेऊन नियमित परतफेड करतात अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या हेतूने नियमित कर्ज परतफेड केलेली असल्यास अशा पात्र शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येईल। कर्जमाफी तसेच प्रोत्साहनपर लाभ देण्याबरोबर कोकणाला हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण कोकणातले लोक सगळे कर्ज परत करतात। कर्जमाफी तसेच प्रोत्साहनपर लाभ देण्याबरोबरच राज्यातील बँकिंग यंत्रणा सक्षम असावी यासाठी समितीच्या शिफारसीतील निकषानुसार निर्णय घेण्यात येईल। शेतकरी वारंवार कर्जबाजारी न होता त्याला कायमस्वरूपी कर्जमुक्त करण्याचा शासनाचा संकल्प असून याबाबत समितीच्या शिफारसी अनुसार दीर्घकालीन उपाययोजना करण्यात येत आहेत। अनुसूचित जाती घटकांच्या सर्वांगीण विकासासाठी राजश्री शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना, विद्यार्थी वसतिगृहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, लोक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजना इत्यादी योजना राबविण्यात येत आहेत। महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, साहित्यरत्न
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाद्वारे अनेक योजना राबविण्यात येत आहेत. सन 2026-27 मध्ये अनुसूचित जाती घटक कार्यक्रमाअंतर्गत 23,150 कोटी रुपये इतका नियतव्यय प्रस्तावित आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील अनुसूचित जातींच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्याकरिता प्रारूप आराखडा करण्याच्या दृष्टीने समिती गठीत करण्यात आली आहे. समितीचा अहवाल लवकरच अपेक्षित असून शिफारसीनुसार समुचित लाभ देण्याची पुढील आवश्यक कारवाई करण्यात येईल. आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण योजना, शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ, डॉक्टर APJ अब्दुल कलाम अमृतहार योजना, नमो आदिवासी स्मार्ट शाळा अभियान, आदर्श आश्रम शाळा, भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना, ठक्कर वापा आदिवासी विकास योजना तसेच पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना आदी कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेत विंधन विहिरी व सौर पंप हा घटक वनक्षेत्रालगतच्या गावातील आदिवासी शेतकऱ्यांना अनुज्ञेय करण्यात आला आहे. कातकरी, कोलाम आणि माडिया या आदिम जमाती तसेच पारधी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष पॅकेजद्वारे निधी राखीव ठेवण्यात येणार आहे. सन 2026-27 मध्ये आदिवासी घटक कार्यक्रमाकरता 21,723 कोटी रुपये इतका नियतव्यय प्रस्तावित आहे. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाअंतर्गत विविध योजना राबविण्यात येत आहेत. ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजना, आश्रमशाळा, विद्यानिकेतन, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजना, वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजना आदी कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. धनगर व गोवारी समाजातील लाभार्थ्यांसाठी विविध योजना राबवण्यात येत आहेत. या सर्व योजनांकरता पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. विविध समाज घटकांसाठी रोजगाराभिमुख प्रशिक्षण कार्यक्रम, विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्ती तसेच संशोधनाचे काम करण्यासाठी सारथी, बार्टी, आरटी, TRTI, महाज्योती, वनारटी, अमृत आणि मार्टी या संस्था कार्यरत आहेत. या सर्व संस्थांसाठी पुरेशी तरतूद करण्यात आली आहे. तृतीय पंथीयांच्या सर्वांगीण विकासासाठी धोरण जाहीर करण्यात आले असून त्यांच्या स्वयंरोजगार व व्यवसायासाठी बीज भांडवल उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. दिव्यांग व्यक्तींना गुणवत्तापूर्ण व्यावसायिक कौशल्य प्रशिक्षण देऊन रोजगारक्षम करण्याकरता व स्वावलंबन वाढवण्यासाठी राज्यात 36 कौशल्य विकास व उद्योजकता विकास केंद्रे स्थापन करण्यात येणार असून तसेच दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य यापूर्वीच महिना 1,500 वरून 2,500 रुपयापर्यंत करण्यात आले आहे. दिव्यांगांना शासकीय लाभाच्या सर्व सेवा सुविधा एकाच प्लॅटफॉर्मवर देण्यासाठी दिव्यांग सहाय्यक संकेतस्थळ कार्यान्वित करण्यात आले आहे. दिव्यांगांकरता जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 1% निधी राखून ठेवण्याकरिता निकष निश्चित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने जुने सर्व कामगार कायदे पुनर्रचित करून 4 नवीन कामगार संहिता अंमलात आणल्या आहेत. राज्यातील कामगारांचे हित जोपासण्याकरता या कामगार संहितांची राज्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येईल. राज्याच्या संतुलित, सर्वांगीण व गतिमान विकासासाठी आकांक्षित जिल्हा व आकांक्षित तालुका कार्यक्रमाचा राज्य योजनेअंतर्गत विस्तार करण्यात येत आहे. सध्याच्या गडचिरोली, नंदुरबार, धाराशिव व वाशिम या आकांक्षित जिल्ह्यांसोबत हिंगोली, जालना, पालघर, बीड व धुळे आणि परभणी या 6 नवीन आकांक्षित जिल्ह्यांचा समावेश करण्यात येईल. या 10 जिल्ह्यातील 77 तालुके तसेच उर्वरित जिल्ह्यातील 100 आकांक्षित तालुक्यांचा गतिमान विकास करण्यात येणार आहे. सिंधुदुर्ग व रत्नागिरी या दोन जिल्ह्यांच्या सर्वांकष विकासासाठी सिंधुरत्न समृद्धी योजना सन 2024-25 पर्यंत 3 वर्षासाठी राबविण्यात आली होती. पुढील 3 वर्षाकरता सिंधुरत्न समृद्ध योजना 2.0 प्रस्तावित करण्यात येत आहे.
कोकण विभागातील साकव बांधणी व दुरुस्तीसाठी विशेष कार्यक्रम हाती घेण्यात येईल. येणाऱ्या 8 मार्च रोजीच्या जागतिक महिला दिनानिमित्त राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना मी शुभेच्छा देतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अशीच सुरू राहणार आहे व या योजनेकरता आवश्यक ती भरीव तरतूद करण्यात आलेली आहे. काळजी करू नका. तुमच्या मनातली एक एक गोष्ट आम्हीच पूर्ण करतोय, आम्हीच करत राहणार आहे. फक्त कोर्टात जाऊ नका, योजनेच्या विरुद्ध कोर्टात जाऊ नका. सध्या राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकल महिलांचे सर्वेक्षण चालू असून ते पूर्ण झाल्यानंतर त्याचे उचित विश्लेषण करून एकल महिलांच्या कल्याणासाठी सुयोग्य धोरण आणले जाईल. महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत आतापर्यंत सुमारे 37 लाख लखपती दिदी झाल्या आहेत. सन 2026-27 मध्ये आणखी 25 लाख बहिणींना लखपती दिदी करण्याचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या महिला स्वयंसहायता समूहांच्या वस्तू व उत्पादन विक्रीसाठी हक्काची बाजारपेठ मिळवून देण्याकरता पहिल्या टप्प्यामध्ये 13 जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल जिल्हा विक्री केंद्र उभारणीस मान्यता देण्यात आलेली आहे. उपक्षेत्र दुसरे, शिक्षण व कौशल्य विकास. राज्यात 100% मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान 80%हून अधिक पदवीधरांसाठी रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट आहे. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना आकर्षित करण्यासाठी 8 ते 10 शैक्षणिक शहरांची उभारणी करणे, युवकांना उद्योग केंद्रीय आणि कौशल्य विकास शिक्षणाद्वारे सुसज्जित करणे, नवोन्मेष आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देणारे प्रतिभा केंद्र निर्माण करण्याचे नियोजित आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या परिसरात भारतातील पहिली आंतरराष्ट्रीय दर्जाची एज्युसिटी विकसित करण्यात येत आहे. यामध्ये USA, UK, ऑस्ट्रेलिया व इटली या देशातील 6 आंतरराष्ट्रीय विद्यापीठांची सामंजस्य करार करण्यात आले आहेत. या सर्व विद्यापीठांचे अभ्यासक्रम याच वर्षी सुरू होणार असून या उपक्रमांमुळे राज्यात राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय विद्यार्थी ज्ञानार्जना करता येतील. अमरावती शहरातील शिक्षण विभागाची सर्व कार्यालये एकत्रित आणण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख शैक्षणिक संकुलाची उभारणी करण्यात येईल. राज्यातील राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात विशेष प्रावीण्य मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविण्यासाठी आपण बक्षीस रकमेत मोठी वाढ केली आहे. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची ओढ निर्माण करण्यासाठी मुख्यमंत्री विज्ञान वारी उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना इस्रो आणि अमेरिकेतील नासा या जगप्रसिद्ध संस्थांना भेट देण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जागतिक बँकेच्या सहकार्याने आपण दक्ष हा महत्वाकांक्षी प्रकल्प राबवत असून या अंतर्गत महिमा महाराष्ट्र एजन्सी फॉर होलिस्टिक इंटरनॅशनल मोबिलिटी अँड ॲडव्हान्समेंट या संस्थेची स्थापना केली जाईल. या माध्यमातून आपल्या तरुणांना परदेशातील नोकऱ्यांसाठी आवश्यक भाषा, कौशल्य प्रशिक्षण आणि आर्थिक मार्गदर्शन दिले जाईल. राज्यातील समुपदेशन सेवांचा विस्तार व अधिक संघटित व्यवस्था निर्माण करण्यासाठी 36 नवदिशा केंद्रे स्थापन करण्यात येतील. मला सांगताना अभिमान वाटतो की केंद्र सरकारच्या आकडेवारी अनुसार महाराष्ट्र आज देशाचे स्टार्टअप कॅपिटल ठरले आहे. युनिकॉर्न्सच्या संख्येतही आपलेच राज्य देशात प्रथम क्रमांकावर आहे. राज्याला जागतिक केंद्र बनवण्यासाठी आम्ही नवीन स्टार्टअप व नाविन्यता धोरण 2025 जाहीर केले आहे. पुढील 5 वर्षात 1,25,000 उद्योजक घडवणे आणि 50,000 स्टार्टअप्सला बळ देणे हे आमचे उद्दिष्ट आहे. तळागाळातील
नवोद्योजकांना आर्थिक बळ देण्यासाठी आपण मुख्यमंत्री उद्योजकता महाफंड स्थापन करत आहोत. यातून निवडक स्टार्टअप्सला थेट आर्थिक मदत दिली जाईल. या उपक्रमाअंतर्गत 50 सर्वोत्तम स्टार्टअप्सची निवड केली जाईल. त्यांना त्यांचे नाविन्यपूर्ण प्रकल्प शासकीय विभागामध्ये राबविण्यासाठी 25 लाख रुपयापर्यंतची कामे निविदेशिवाय थेट दिली जातील. चर्मकला डिझाईन व उत्पादन अद्ययावत केंद्र बांद्रा मुंबई येथे स्थापन करण्याचे प्रस्तावित आहे. यामध्ये नाविन्यता आणि उद्योजकता केंद्रासह सर्व सुविधा असलेली बहुमजली इमारत बांधण्याचे प्रस्तावित आहे. आदिवासी जमातीतील युवांना नाविन्यतेवर आधारित उद्योजक आणि उद्योग निर्माते बनवण्यासाठी राज्यात भारत इनोव्हेशन रिसर्च स्टार्टअप फॉर आत्मनिर्भरता म्हणजे बिरसा ही योजना राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे. उपक्षेत्र तिसरे आरोग्य. सर्व स्तरावरील नागरिकांसाठी सुलभ, किफायतशीर व गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवेची सुनिश्चिती करणे व त्याद्वारे राज्यातील नागरिकांचे सरासरी आयुर्मान वाढविणे यासाठी आरोग्य सेवांचा विस्तार करून ती शेवटच्या टप्प्यापर्यंत सर्व नागरिकांना पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. विशेषज्ञ आरोग्य सेवा आणि संशोधनासाठी परिसंस्था म्हणून मेडिसिटीज स्थापन करण्याचे उद्दिष्ट आहे. प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक आरोग्य सेवांचा विस्तार करण्याचे नियोजन आहे. ताणतणाव, जीवनशैलीजन्य आजार, मानसिक आरोग्य तसेच प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेसाठी सातारा जिल्ह्यातील दरे परिसरात निसर्गोपचार केंद्र उभारण्यात येईल. तसेच मुंबई महानगर परिसरात वैदिज्ञान, संगीत, परंपरेवर आधारित वेलनेस उत्कृष्टता केंद्र विकसित करण्यात येईल. तुम्ही भेट द्यायला या म्हणजे तुम्हाला समजेल. कर्करोग, मधुमेह व हृदयविकार यासारख्या आजारांचे लवकर निदान करण्याकरता एशियाई विकास बँकेच्या सहाय्यतेतून ग्रामीण भागात दरवर्षी तपासणी मोहीम राबवण्यासाठी 4,500 कोटी रुपये किमतीची प्रगती योजना प्रस्तावित आहे. राज्यातील 29 महानगरपालिका, 247 नगर परिषदा आणि 147 नगरपंचायतीमध्ये राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम व आरोग्य विभागाच्या सर्व गुणवत्तापूर्ण सुविधा देण्याकरता समन्वय साधणे व कामकाजाचे संनियंत्रण करण्यासाठी शहरी आरोग्य आयुक्तालयाची स्थापना करण्यास मान्यता देण्यात येत आहे. राज्यात डिजिटल सार्वजनिक आरोग्य परिसंस्था निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र डिजिटल आरोग्य तंत्रज्ञान अभियान राबविण्यात येईल. यामुळे रिअल टाइम डॅशबोर्डच्या आधारे प्रभावी निर्णय प्रक्रिया आणि संनियंत्रण करणे शक्य होईल. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनारोग्य योजना व महात्मा फुले जनारोग्य योजनेअंतर्गत उपचार संख्येत 1,356 वरन 2,399 इतकी वाढ करण्यात आलेली आहे. जवळपास 1,000 आजार त्यात वाढवले आहेत. आणि अंगीकृत रुग्णालयाची संख्या 1,792 वरन 4,537 पर्यंत वाढवण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत जास्त खर्च होणाऱ्या 9 प्रकारच्या अवयव प्रत्यारोपणाच्या उपचारासाठी 22 लक्ष रुपयेपर्यंतची रक्कम राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या निधीतून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. 22 लक्ष रुपयेपर्यंत राज्य सरकार देईल. सार्वजनिक आरोग्याच्या सर्वंकष उन्नतीसाठी एम्स व IIMच्या धर्तीवर उच्च गुणवत्तेच्या प्रशिक्षण व संशोधनासाठी नागपूर येथे भारतीय सार्वजनिक आरोग्य संस्थेच्या सहकार्याने महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य संस्था स्थापन करण्यात येईल. राज्यात 35 शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कार्यान्वित आहेत. त्यापैकी नव्याने मान्यता दिलेल्या 11 महाविद्यालयांची बांधकामे विविध टप्प्यावर आहे. स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई या संस्थेच्या इमारतीच्या एकत्रीकरणाकरता बृहद आराखडा तयार करण्यात आला आहे. राज्यात विविध जिल्हा आरोग्य संस्थांची बळकटीकरणाची कामे सुरू असून त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल. बीड येथील जिल्हा रुग्णालयाच्या विस्तारीकरणासाठी 360 खाटांचे रुग्णालय बांधकाम, नर्सिंग कॉलेज
व वसतिगृहाचे काम प्रस्तावित आहे. उपक्षेत्र चौथे सॉफ्ट पॉवर. राज्यास भाषा, कला, क्रीडा व संस्कृतीचा समृद्ध वारसा लाभलेला आहे. या बाबीचे जतन, संवर्धन आणि त्याचा प्रसार करणे, सांस्कृतिक वारशाचे महत्त्व विशद करणे, अधिकाधिक प्रसिद्धी देऊन त्यांना आंतरराष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट आहे. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण करण्याकरिता राज्यातील क्रीडा पायाभूत सुविधा व प्रशिक्षणावर विशेष भर देण्यात येणार आहे. नाशिक व त्र्यंबकेश्वर येथे सन 2027 मध्ये सिंहस्थ कुंभमेळा संपन्न होणार आहे. कुंभमेळ्याच्या आयोजनासाठी प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली असून नाशिक व त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या निमित्त देशभरातून आणि परदेशातून मोठ्या प्रमाणात भाविक येतील. या कुंभमेळ्याचे सुयोग्य आयोजनासाठी एकात्मिक विकास आराखडा तयार करण्यात आला असून त्याकरता आवश्यक तो सर्व निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. या अंतर्गत गोदावरी नदी स्वच्छता, त्र्यंबकेश्वर येथे उपसा योजनेद्वारे अमृत स्नान व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, मलनिस्सारण प्रकल्प, घाट सुशोभीकरण व इतर सुशोभीकरणाची कामे प्रगतीपथावर आहेत. नाशिक विमानतळ, नाशिक रिंग रोड, नाशिक रेल्वे स्टेशन, नाशिक बस स्टेशन इत्यादी सर्व पायाभूत सुविधांच्या श्रेणीवर्धनाची कामे पूर्ण करण्याचे नियोजन आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा नामांकन प्राप्त 12 किल्ल्यांमध्ये राज्यातील रायगड, राजगड, प्रतापगड, साल्हेर, लोहगड, शिवनेरी, पन्हाळा, खांदेरी, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग आणि तामिळनाडू राज्यातील जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. या ऐतिहासिक किल्ल्यांचे जतन करण्याकरता आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. आंबेगाव बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे शिवसृष्टी प्रकल्पासाठी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ला परिसर विकासासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल. आग्रा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक व पानिपत हरियाणा काला अम्ब येथे मराठा शौर्य स्मारक उभारण्यास मान्यता देण्यात आली आहे. या स्मारकांच्या जागा निश्चितीसाठी संबंधित राज्य सरकारशी समन्वय साधण्यात येत आहे. स्वराज्यासाठी प्राणाची आहुती देणारे छत्रपती संभाजी महाराजांच्या मौजे तुळापूर येथील भव्य स्मारकाचे काम जून 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. मौजे वडू बुद्रुक येथील समाधीस्थळाचे काम जून 2027 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथील स्मारकाच्या कामाचा नियोजन आराखडा अंतिम टप्प्यात असून हे काम देखील लवकरच हाती घेण्यात येईल. छत्रपती संभाजी महाराज त्याच्यात धर्मवीर स्वराज्य रक्षक म्हणायचं राहिलं ते आता ऍड करतो. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. सातारा जिल्ह्यातील अजिंक्यतारा किल्ल्याचे तसेच संगम माहुली, सातारा येथील महाराणी ताराबाई आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधी स्थळाचे जतन, संवर्धन व जीर्णोद्धार करण्यात येईल. थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांचे जन्मगावी मौजे कडगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य स्मारक उभारण्याचे प्रस्तावित आहे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे स्मारक व महिला प्रशिक्षण केंद्र उभारण्याची साठी मान्यता देण्यात आली आहे. मराठी भाषेतील साहित्य व ग्रंथ अन्य भाषांमध्ये तसेच अन्य भाषातील दर्जेदार साहित्य मराठी भाषेमध्ये अनुवादित करण्यासाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र अनुवाद अकादमी स्थापन करण्याचे प्रस्तावित आहे. वनसंपदेने समृद्ध चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर येथील सागवान वारशाचे जतन, संशोधन व जनजागृतीसाठी टिंबर म्युझियम व झायलेरियम उभारण्याचे प्रस्तावित आहे. सन 2036 मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धांचे आयोजन करण्यासाठी भारत प्रयत्नशील आहे. राज्यातून जास्तीत जास्त खेळाडूंनी ऑलिम्पिकमध्ये सहभाग नोंदवावा याकरिता मिशन लक्ष्यवेध योजनेअंतर्गत ॲथलेटिक्स, बॅडमिंटन, बॉक्सिंग, वेटलिफ्टिंग, हॉकी, कुस्ती, आर्चरी, शूटिंग, रोईंग, सेलिंग, लॉन टेनिस व टेबल टेनिस या 12 खेळांचे राज्यस्तरावर 8 हाय परफॉर्मन्स सेंटर सुरू करण्यात आले आहेत. आणखी 4
अशाच प्रकारचे केंद्र सुरू करण्यात येतील. विभाग स्तरावर 25 क्रीडा उत्कृष्टता केंद्रे व जिल्हा स्तरावर 96 क्रीडा गुणवत्ता विकास केंद्रे सुरू करण्यात येतील. राज्य, विभाग, जिल्हा व तालुकास्तरीय क्रीडा संकुलाच्या विकासासाठी आवश्यक निधीची तरतूद करण्यात आली आहे. स्तंभ चौथा, सुशासन व गतिमानता. उपक्षेत्र पहिले, प्रशासन. आर्थिक व सामाजिक गरजानुसार प्रशासकीय व्यवस्थेची पुनर्रचना करणे, अधिकारी कर्मचारी यांचे सेवा प्रवेश नियम ते निवृत्तीपर्यंत सेवा प्रक्रिया स्वयंचलित पद्धतीने करणे आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा आणि खाजगी क्षेत्राच्या सहाय्याने नागरी सेवा पुरविण्यात अव्वल राज्याचा दर्जा प्राप्त करण्याचे आपले ध्येय आहे. विकसित महाराष्ट्र 2047 कडे वाटचाल करीत असताना पारदर्शक, गतिमान आणि उत्तरदायी सुशासनाचे उद्दिष्ट साध्य करणे आवश्यक वाटते. त्याकरिता प्रशासकीय विभागांचे सेवा प्रवेश नियमांचे एकत्रीकरण, प्रमाणीकरण आणि सुलभीकरण करण्यात आले आहे. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर आत्तापर्यंत 1,20,000 पदभरती करण्यात आली असून पुढील कालावधीत टप्प्याटप्प्यात महाराष्ट्र लोकसेवा आयोग व इतर यंत्रणाच्या माध्यमातून आणखी 75,000 पदांची पदभरती करण्यात येणार आहे. राज्यातील नागरिकांना शासकीय योजना आणि सेवा सहज, सुलभ आणि उत्तरदायी पद्धतीने देण्याकरता शासकीय प्रक्रिया पुनर्रचना उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या अंतर्गत अर्ज प्रक्रियेमधील अनावश्यक माहिती, कागदपत्रे तसेच छाननी प्रक्रियेचे टप्पे व लागणारा कालावधी लक्षणीयरित्या कमी करण्यात येत आहे. यासाठी आपले सरकार पोर्टल 2.0, मैत्री पोर्टल 2.0, महाडीपीटी 2.0 नव्याने विकसित करण्यात येत आहे. नागरिकांच्या मालमत्तांमधील वाद कमी करणे, मालमत्ता हस्तांतरणामधील गैरव्यवहारांना प्रतिबंध करणे आणि मालमत्तांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्र भूमी मालकी हक्कधारी अधिनियम आणण्यात येईल. उपक्षेत्र दुसरे, तंत्रज्ञान. प्रभावी शासनासाठी सर्व नागरिक आणि व्यवसाय सेवा डिजिटलायझेशन राज्यात प्रगत तंत्रज्ञानाच्या पायाभूत सुविधा स्थापन करण्याचे उद्दिष्ट आहे. जमिनीचे 100% व्यवहार संगणकीकृत करणे, 100% ई ऑफिसचा स्वीकार आणि कागदविरहित शासकीय कामकाज सुरू करण्याचे नियोजित आहे. प्रभावी धोरण निर्मिती, जलद निर्णय प्रक्रिया तसेच उत्तरदायित्व सुनिश्चित करण्याच्या दृष्टीने पुरेशा मनुष्यबळासह इलेक्ट्रॉनिक्स, माहिती तंत्रज्ञान व कृत्रिम बुद्धिमत्ता विभाग हा स्वतंत्रपणे स्थापित करण्यात येणार असून त्यास सहाय्यक म्हणून आयुक्तालय तसेच स्वतंत्र माहिती तंत्रज्ञान संवर्ग कार्यान्वित करण्यात येईल. राज्यातील माहिती तंत्रज्ञान व बुद्धिमत्ता क्षेत्र गतिमान करण्याच्या उद्देशाने ओपन एआय व सर्वम एआय या जागतिक व राष्ट्रीय स्तरावरील नामवंत संस्थांसोबत हेतुपत्र करण्यात आले आहे. तसेच IIT मुंबई आणि भारत जेन यांच्या समावेत शासनाने सामंजस्य करार केला आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता, क्वांटम संगणन, ड्रोन, स्वयंचलित वाहन व डीप टेक यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञान क्षेत्रात राज्याला जागतिक दर्जाचे केंद्र म्हणून विकसित करणे तसेच संशोधन, नवोन्मेष व उच्च मूल्य उत्पादनाची परिसंस्था निर्माण करणे या हेतूने राज्यात विशेष धोरण अंमलात आणण्यात येणार आहे. विकसित महाराष्ट्र 2047 या दृष्टिकोनाशी सुसंगत सायबर सुरक्षा धोरण राबविण्याचे प्रस्तावित आहे. राज्याला सुरक्षित, विश्वासार्ह आणि भविष्यासाठी सज्ज असे डिजिटल राज्य बनवणे हे या धोरणाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. राज्याच्या सार्वभौम डेटाची आणि अनुप्रयोगाची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी अत्याधुनिक स्टेट डेटा सेंटर स्थापन करण्यात येईल. राज्यात महाराष्ट्र जिओ टेक्नॉलॉजी ॲप्लिकेशन सेंटरची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्याच्या आर्थिक विकासासाठी राष्ट्रीय स्तरावरील उपक्रमांचे कार्यक्षम व प्रभावी पद्धतीने नियोजन करून त्याच्या अंमलबजावणीचे कार्य हे केंद्र करेल. उपक्षेत्र तिसरे, सुरक्षा, गुन्हे तपासणी तसेच आपत्ती प्रतिरोधकता व रस्ते सुरक्षा सक्षम करणे हे उद्दिष्ट साध्य करण्याकरता अद्ययावत फौजदारी कायदे संहितेच्या अंमलबजावणीस गती देण्यात येत आहे. तंत्रज्ञानावर आधारित पोलीस व्यवस्था, पोलीस नोंदीचे 100% डिजिटलायझेशन, सक्षम CCTV यंत्रणा, सर्व जिल्ह्यामध्ये प्रगत न्यायवेधक सायबर केंद्र कार्यान्वित करणे,
आणि ITMS सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर करून नागरिकांना सुरक्षा प्रदान करण्याचे नियोजन आहे. मानव वन्यजीव संघर्ष निवारणाकडे राज्य शासनाने गांभीर्याने लक्ष दिले असून या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी विविध उपाययोजना राबविण्यात येणार आहेत. वन्यजीवांच्या हालचालीची पूर्वसूचना देण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणालीचा वापर, रात्रीच्या गस्तीसाठी विशेष थर्मल ड्रोन आणि कमांड अँड कंट्रोल सेंटर आणि सौर कुंपण योजना यासाठी निधी उपलब्ध केला जाईल. हे जे मध्ये बोलत असतील त्यांचे पैसे कट केले जातील. मग इकडेच बघितलं, इकडे नाही, मध्ये मध्ये त्यांचं बजेट कट केलं जाईल. त्यांना परमनंट नाशिकमध्ये बसवण्यात येईल. विकसित महाराष्ट्र 2047 उपक्रमाअंतर्गत स्मार्ट पोलिसिंग आणि न्यायदानासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढविण्यासाठी महाराष्ट्र पोलीस दलाकरता बॉडी वोर्न कॅमेरा उपलब्ध करून देण्याबाबतची कारवाई 3 वर्षात टप्प्याटप्प्याने करण्यात येईल. राज्यात 21 पथदर्शी फिरती न्यायवेधक वाहने लोकार्पित करण्यात आली असून सायबर सुरक्षा स्थिती आणि नागरिकांची सुरक्षा सुधारण्याकरता महाराष्ट्र सायबर गुन्हे सुरक्षा महामंडळ कार्यान्वित करण्यात आले आहे. नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्तीचे सौम्यीकरण करण्यासाठी संशोधनात्मक अभ्यासपूर्ण व्यवस्थापनाकरता राज्यात राज्य आपत्ती व्यवस्थापन संस्था मिहान नागपूर येथे स्थापित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या धर्तीवर राज्य आपत्ती प्रतिसाद दलाची स्थापना करून त्यांच्या 4 तुकड्या स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. उपक्षेत्र 4 वित्त. डर मुझे भी लगा फासला देखकर, डर मुझे भी लगा फासला देखकर, पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर. खुद ब खुद मेरे नजदीक आती गई मेरी मंजिल मेरा हौसला देखकर. खर्चाचे सुसूत्रीकरण, महसूल प्रणालीचे आधुनिकीकरण, कामगिरीवर आधारित अंदाजपत्रकाची सुनिश्चिती आणि पर्यायी वित्त पुरवठ्याच्या स्रोतांचा वापर या उपक्रमाद्वारे दूरदर्शी आर्थिक व्यवस्थापन आणि पर्यायी शाश्वत राजकोषीय मार्ग सुनिश्चित करणे हे राज्याचे उद्दिष्ट आहे. विकसित महाराष्ट्र 2047चे स्वप्न साकार करण्यासाठी सार्वजनिक गुंतवणुकीबरोबर खासगी गुंतवणुकीची आवश्यकता आहे. त्याकरिता महाराष्ट्र सार्वजनिक खासगी भागीदारी धोरणास मान्यता देण्यात आली आहे. या धोरणामुळे राज्यातील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर भांडवल उपलब्ध होऊन अर्थव्यवस्थेला गती मिळेल. देशाच्या एकूण वस्तू व सेवा कर संकलनात राज्य देशात प्रथम क्रमांकावर असून राज्याचा महसूल वाढीचा दर देशाच्या सरासरीपेक्षा जास्त आहे. वस्तू व सेवा कर दराच्या पुनर्रचनेमुळे उत्पादन व उपभोग यामध्ये सकारात्मक वाढीचा दर दिसून येतो आहे. सन 2025-26 च्या अंदाजपत्रकात 5,60,964 कोटी रुपये महसुली जमा अपेक्षित केली होती. महसुली जमेचे सुधारित अंदाज हे 6,01,489 कोटी रुपये निश्चित करण्यात आले आहे. 6,01,489 कोटी. सन 2025-26च्या एकूण खर्चाचे अर्थसंकल्पीय अंदाज 7,20,000 कोटी रुपये व सुधारित अंदाज 7,55,920 कोटी रुपये असून भांडवली व कल्याणकारी योजनांवरील खर्चात झालेल्या वाढीमुळे सन 2025-26 या वर्षाच्या एकूण खर्चाच्या सुधारित अंदाजात वाढ करण्यात आली आहे. सन 2026-27 या आर्थिक वर्षात जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 21,867 कोटी रुपयांची भरीव तरतूद करण्यात आली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ही तरतूद 1,702 कोटी रुपयांनी अधिक आहे. सन 2026-27 मध्ये कार्यक्रम खर्चाची रक्कम 2,75,626 कोटी इतकी निश्चित करण्यात आली आहे.
त्यामध्ये अनुसूचित जाती घटक कार्यक्रमासाठी 23,150 कोटी रुपये, तर आदिवासी घटक कार्यक्रमाकरता 21,723 कोटी रुपये इतक्या नियत व्ययाचा समावेश आहे. सन 2026-27च्या अर्थसंकल्पामध्ये एकूण खर्चासाठी 7,69,467 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. सन 2026-27च्या अर्थसंकल्पामध्ये महसुली जमा 6,16,099 कोटी रुपये, तर महसुली खर्च 6,56,651 कोटी रुपये अंदाजित केला आहे. परिणामी 40,552 कोटी रुपये अंदाजित तूट येत आहे. राजकोषीय सुधारणांमध्ये राज्य नेहमीच अग्रेसर राहिला आहे. राजकोषीय उत्तरदायित्व व वित्तीय व्यवस्थापन कायद्यानुसार राजकोषीय तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या 3% कमी ठेवण्यात यंदाही शासन यशस्वी ठरले आहे. तसेच राज्याची महसुली तूट ही देखील सातत्याने स्थूल राज्य उत्पन्नाच्या 1% कमीच राहिलेली आहे. सन 2026-27ची राजकोषीय तूट 1,50,491 कोटी रुपये आहे. यानंतर मी अर्थसंकल्पाच्या भाग 2 कडे वळतो. माननीय अध्यक्ष महोदय, आता मी अर्थसंकल्पाचा भाग 2 माननीय सभागृहासमोर सादर करीत आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी राज्याचा स्वतःचा कर महसुलाचा सुधारित अंदाज रुपये 4,09,593 कोटी आहेत. सन 2026-27 या आर्थिक वर्षात राज्याच्या स्वतःच्या कर महसुलाचे अर्थसंकल्पीय उद्दिष्ट 4,15,653 कोटी एवढे निश्चित करण्यात आले आहे. एक BS4 व त्यावरील प्रदूषणाची मानके असलेले वाहन निष्कासित करून नवीन वाहन खरेदी करताना मोटर वाहन करामध्ये 16% व BS3 व त्याखालील प्रदूषणाची मानके असलेले वाहन निष्कासित करून नवीन वाहन खरेदी करताना मोटर वाहन करामध्ये 30% सूट देण्याचे प्रस्तावित करण्यात येत आहे. BS4 व त्याखालील वायू प्रदूषणाची मानके असलेल्या परिवहनेतर खाजगी संवर्गातील वाहनांच्या पर्यावरण करामध्ये दुचाकी वाहनांवर रुपये 2,000 वरनं रुपये 4,000, हलके मोटर वाहन पेट्रोल कार यावर 3,000 वरनं रुपये 6,000 व हलके मोटर वाहन डिझेल कार यावर रुपये 3,500 वरनं रुपये 7,000 एवढी वाढ करण्याचे प्रस्तावित करण्यात आले आहे. नाही, यांनी फक्त 160 कोटीच मिळणार आहेत, पण हे याकरता केलं आहे की आपल्याला आता पुढे EVला त्या ठिकाणी बळ द्यायचं आहे आणि असे प्रदूषण करणारी वाहनंही कमी झाली पाहिजे. म्हणून सध्या राज्यात क्रेन आरोहित वाहने, क्रेन माउंटेड व्हेकल यांना वाहन किमतीच्या 7% प्रमाणे एक रकमी कर आकारण्यात येतो. अशा वाहनांना मोटर वाहन कराची कमाल मर्यादा म्हणजेच रुपये 30 लाख करण्याचे प्रस्तावित आहे. महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम कलम 59, 60, 63A व 68A या कलमांमध्ये कमी मुद्रांकांवर दस्त निष्पादित केल्यास अपराध सिद्धीनंतर सक्त मजुरी व शास्तीची तरतूद आहे. सदर शास्तीच्या रकमेत फेररचना करून 5,000 वरनं 1,00,000 रुपयापर्यंत वाढ करण्याचे प्रस्तावित आहे. यामुळे कमी मुद्रांकावर दस्त निष्पादन करण्याचे प्रमाण नियंत्रणात येईल. प्रगतिशील, शाश्वत, सर्वसमावेशक, सुशासन या 4 सूत्रांना घेऊन हा अर्थसंकल्प मी सादर केला. त्याच सूत्रांवर 4 ओळी सादर करून अर्थसंकल्पीय भाषणाचा मी शेवट करतो. युग नव्या प्रगतीचे शाश्वत आणि दमदार विकासाचे, सुशासन आणि सर्वसमावेशकतेचे, नाविन्यतेचे आणि पारदर्शी प्रामाणिकतेचे सूत्र हेच विकसित महाराष्ट्राचे. वरील प्रस्तावांना सन्माननीय सदस्यांचा पाठिंबा मिळेल असा माझा विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन 2026-2027 या वर्षाच्या अर्थसंकल्प सभागृहात सादर करण्यात आला. अर्थसंकल्पीय
प्रकाशने सन्मान्य सदस्यांना महाराष्ट्र शासनाच्या तसेच महाराष्ट्र विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. सभागृहाची पुस्तकं मिळणारच नाही आता पेपरलेस करायचं आहे आपल्याला. साहेब, आमच्यासारखे लोकांना ते प्रिंटआउट काढता येईल. प्रिंटआउट आमचं अवघड जातं खरं सांगायला गेलं तर. आमच्या वेळेला हे नव्हतं. शिकायला लागेल Hard आता copy द्यायला हळूहळू. पाहिजे होती खरं. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सोमवार दिनांक 9 मार्च 2026 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल.